नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। आजचा दिवस राज्याच्या इतिहासातील महत्त्वाचा दिवस ठरण्याची शक्यता आहे, कारण आज महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येण्याची शक्यता ही वर्तवली जाते। अगदी 11:30 पर्यंत हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे आणि हा निकाल एकमताने येण्याची शक्यता आहे। गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय, काही महिन्यांपासून आपण पाहतोय की सत्ता संघर्षाला सुरुवात झाली, विधान परिषदेचा निकाल आला आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडत गेल्या राज्यात। सुरुवातीला एकनाथ शिंदे यांचं बंड समोर आलं आणि त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली आणि जो महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष सुरू झाला तो आपण पाहिलं। मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे यांना पायउतार व्हावं लागलं आणि यानंतर हा सगळा संघर्ष आहे तो न्यायालयाच्या कोर्टात जाऊन पडला आणि न्यायालयानं आता त्यावर त्यांचा काय निकाल येतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि आज हा निकाल येण्याची शक्यता आहे। आणि हे घडत असताना नेमकाच काय होणार आहे, कशा पद्धतीने या सगळ्या निकालाचे परिणाम होणार आहेत, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी माझ्यासोबत आहेत आमचे कार्यकारी संपादक अर्जुन धसके सर। सर, काय सांगाल, महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर निकाल आजच येण्याची शक्यता आहे आणि हा निकाल एकमताने येण्याची शक्यता आहे, घटनापीठ हा निर्णय देण्याची शक्यता आहे, काय सांगाल? याच्यामध्ये जुली एकच गोष्ट फार महत्त्वाची आहे की एकूण गेल्या काही वर्षभरातल्या आपण घडामोडी बघितल्या, राजकारणातल्या, महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या, त्याच्या अगोदर 2.5 वर्षापूर्वीच्या काही घडामोडी बघितल्या, तर या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट फार प्रकर्षानं जाणवते की ज्या पक्षांना बहुमत आहे, तर बहुमत म्हणा किंवा लोकशाही म्हणा, या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून, या सगळ्या बाजूला ठेवून एक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हा सगळा सत्ता संघर्ष अडकलेला आहे। आणि या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये सामान्य माणसांनी ज्यांनी मतदान केलं, ज्यांना मतदान केलं, त्यांच्या मताला किती किंमत आहे मला माहीत नाही आहे, ती राहिलेलीच नाही आहे। आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची पायमल्ली होते असं स्पष्टपणे दिसतंय। आज काय होईल माहीत नाही, कशा पद्धतीने निकाल येईल, पण निकाल आल्यानंतर पुन्हा एकदा या सगळ्या ज्या घडामोडी आहेत महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या त्या पुन्हा एकदा जाग्या होतील, पुन्हा एकदा सगळे पक्ष नव्याने या सगळ्या गोष्टींची, ज्याला आपण डावपेच म्हणतो, आखणी म्हणतो, अशा पद्धतीने ह्या सगळ्या घडामोडी सुरू होतील। काही वेळात आपल्याला समजेल की कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात। असीम सरोदे हे महाराष्ट्रातल्या राजकारणातले मोठे अभ्यासक आहेत, कायदेतज्ञ आहेत। त्यांनी काल सांगितलं होतं की या सगळ्या घडामोडी घडण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देतील। आता निकालाला काहीच तास शिल्लक आहेत, काहीच वेळ शिल्लक आहे, मिनटं शिल्लक आहेत, अजूनही त्यांचा राजीनामा येत नाही आहे किंवा काही लोकांनी असं सांगितलं की ते राजीनामा देणार नाही आहेत। पण या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत, कशा पद्धतीनं पुढच्या गणितांची आखणी होईल। पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट आहे की या सगळ्यामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेनं जे मतदान केलं होतं, ज्याने जो कौल दिला होता, त्या कौलाला काही अर्थ राहिलेला नाही आहे। पण या सगळ्या गोष्टीनंतर आता पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतील। कशा पद्धतीनं आता आपलं सरकार स्थापन करायचं, कशा पद्धतीनं, समजा हे जर आमदार अपात्र झाले तर पुन्हा एकदा नवी जुळणी होईल, आमदार अपात्र जर नाही झाले तर पुन्हा एकदा तिथे मुख्यमंत्री कोण होणार, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होणार, आणखीन किती महिने हे सरकार चालवायचं, याबद्दल पुन्हा प्रयत्न सुरू होतील। जसं की आपण बघितलं गेल्या काही दिवसांमध्ये कशा पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे, भाजप आणि शिंदेंचे संबंध कशा पद्धतीनं सुरू आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये फार चांगल्या पद्धतीनं, जसं की भाजप सरकार, आता जे शिंदे आणि भाजप सरकार जे स्थापन झालं होतं त्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्यामुळं अनेक आमदार नाराज होते। तर या सगळ्या गोष्टींचा कशा पद्धतीनं परिणाम होतो आहे, त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला या निकालानंतर बघायला मिळतील आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींचा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणावर अतिशय दूरगामी परिणाम होणार आहे। अनेक मला वाटतं की अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत, ज्या पद्धतीनं राज्यपाल कदाचित पुन्हा एकदा मध्यावधी निवडणुका जाहीर करतील अशी एक शक्यता वाटते, किंवा आहे हे सरकार असंच कायम राहील असं वाटतं, किंवा समजा जर हे यातले 16 आमदार अपात्र झाले तर पुन्हा एकदा भाजपचं बहुमत काही कमी होत नाही, त्यामुळं त्यांच्यातला कोणीतरी मुख्यमंत्री, जसं की देवेंद्र फडणवीसांचा मोठा दावा आहे, तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात। आता ह्या शक्यता आपल्याला काही वेळात, काही मिनिटांमध्ये सगळ्या स्पष्ट होतील आणि कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्राच्या पुन्हा एकदा राजकारणावर परिणाम होईल असं एकदा दिसतंय। या संदर्भात फार मोठा निर्णय काल एक फार मोठं विधान नरहरी झिरवळ यांनी केलं होतं। विधिमंडळाचे उपाध्यक्ष होते ते, आणि त्यांनी हा निर्णय जाहीर केला होता आणि नेमकं त्यांनी पण सांगितले की माझा हा निर्णय कायम राहील असं त्यांनी सांगितलं होतं। त्यानंतर त्यांना बऱ्याच लोकांनी अशा पद्धतीनं टार्गेट केलं होतं की तुमचा निर्णय कायम राहणार नाही। तर या पद्धतीनं या सगळ्या
गोष्टीवर पुन्हा एकदा निर्णय होईल. हे 16 आमदार आहे असे पात्र राहतील असं पण अनेकांनी सांगितलं होतं. आणि हा निकाल जो आहे तो 5 न्यायमूर्ती देणार आहेत. ऐतिहासिक हा निकाल असेल असा की ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा करतोय. तर त्याच्यामध्ये साधारणपणे ठाकरे गटाच्या वतीनं कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत आणि शिंदे गटाच्या वतीनं हरीश साळवे, नीरज किशन कौल, महेश जेठमलानी, मनिंदर सिंग अशा लोकांनी काम पाहिलं होतं. राज्यपालांच्या वतीनं तुषार मेहता यांनी युक्तिवाद केले होते. आणि आता 5 न्यायमूर्तींचं खंडपीठ हा निकाल देणार आहे. यामध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आहेत, न्यायमूर्ती M.R. शाह आहेत, न्यायमूर्ती कृष्ण मुरारे आहेत, न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती P.S. नरसिंहा असे हे सगळे मोठी दिग्गज मंडळी या सगळ्या गोष्टीमध्ये न्याय देणार आहेत. आणि हा एक निकाल जो लागेल तो एक देशाला दिशा देणार असेल, देशाच्या राजकारणात खळबळ माजवणार असेल. आणि या सगळ्या गोष्टीवर काही वेळातच आपल्याला आता चित्र स्पष्ट होणार आहे. जुली नक्कीच. पण जे 16 आमदार आहेत आणि ज्यांच्यावर टांगती तलवार आहे, जे अपात्र होण्याची शक्यता आहेत, ते कोणकोणते आमदार आहेत त्यावर एक नजर मारूया. त्यात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा देखील समावेश आहे. त्यानंतर तानाजी सावंत असतील, प्रकाश सुर्वे असतील, बालाजी किणीकर असतील, अनिल बाबर, लता सोनावणे, यामिनी जाधव, संजय शिरसाट, भरत गोगावले, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, महेश शिंदे, चिमण आबा पाटील, संजय रायमुलकर, बालाजी कल्याणकर, रमेश बोरणारे यांचा यात समावेश आहे. त्यामुळे आता नेमकं काय निकाल येतो या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष लागणार आहे, लक्ष असणार आहेत. आणि त्याचे संपूर्ण अपडेट हे क्षणोक्षणीचे तुम्हाला कोकण सात लाईव्हवर पाहता येणार आहे. पण आजच्या दिवसापासून सत्ता संघर्षाचा निकाल येणार हे कळल्यापासून दिवसभरात महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. अगदी सकाळपासून या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. पहिलं म्हणजे आपण नरहरी झिरवाळ यांचा जो उल्लेख केला होता, जे उपाध्यक्ष होते विधानसभेचे, तेच नॉट रिचेबल असल्याच्या बातम्या समोर येत होत्या. नंतर मात्र अजित पवार यांनी मात्र त्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. ते माझ्यासोबत असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. पण हे घडत असताना दुसरीकडे जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते जयंत पाटील यांना ईडीची नोटीस आलेली आहे. आपण पाहतोय की अशा सुद्धा बातम्या होत्या सत्ता संघर्ष सुरू होण्यापूर्वी किंवा विधान परिषदेच्या ज्या निवडणुका होत्या त्याचा निकाल येण्यापूर्वी सुद्धा अशा बातम्या येत होत्या की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा ईडीच्या नोटिसा येत होत्या. आणि त्यानंतर हा सगळा सत्ता संघर्ष सुरू झाला असे सुद्धा दावे करण्यात येत आहेत. तर आता सुद्धा अशा बातम्या येत आहेत की ईडीच्या नोटिसा आलेल्या आहेत. सर, एकंदरीत काय वाटतं, या नेमक्या कशाच्या संकेत आहेत? जुली, या सत्ता संघर्षामध्ये निकाल काय होईल अजूनही कुणालाही त्याचा थांगपत्ता लागलेला नाही आहे. कारण हे 5 न्यायमूर्ती हा निकाल देणार आहेत आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीने निकाल होईल, त्यानंतर पुढच्या राजकारणाची गणितं कशी असतील, या सगळ्या गोष्टीवर फार गांभीर्यानं सगळेच पक्ष विचार करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या गेल्या काही दिवसांच्या जर घडामोडी आपण बघितल्या तर शरद पवारांनी ज्या पद्धतीनं स्वतःचा राजीनामा देण्याचं जाहीर केलं, त्यानंतर कशा पद्धतीनं पुन्हा एकदा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बळकट केला, तर त्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की आता त्यामध्ये जसं अजित पवारांचा एक दावा होता की ते मुख्यमंत्रीपदासाठी भाजपसोबत हातमिळवणी करणार होते आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केल्या अशी चर्चा आजही आहे. आणि या पद्धतीनं जसा त्यांचा गेम असफल ठरवला गेला, तर त्याच पद्धतीनं आता त्यानंतर जे दुसऱ्या स्थानावर जे शरद पवारांच्या निकटवर्ती आपण ज्याला म्हणतो, तिथे एक तर सुप्रियाताई आहेत आणि दुसरे आहेत जयंत पाटील. जयंत पाटील ही पहिल्यापासून राजकारणामध्ये सक्रिय असलेले किंवा मंत्रिपदाच्या कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्याकडं पहिल्यापासून होतं, तर असे हे मंत्री आहेत. आणि जयंत पाटील हे पूर्णपणे अभ्यासू आहेत, ते स्वतः इंजिनियर आहेत. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये शरद पवारांच्या अगदी जवळ असलेली व्यक्ती आहे. त्यामुळं या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये आज जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं भाजपला काही मदत लागेल किंवा या संदर्भात काही आपल्याला बोलणी करायची असतील किंवा या संदर्भात कोणाशी बोलायचं, कोण त्यातला मोठा नेता असेल, तर तिथं अजित पवार हा जो पर्याय आहे तो आता समजा बाजूला गेला असेल तर कोणाशी बोलायला लागतं, तर जयंत पाटील हा एक मोठा पर्याय असतो. त्यामुळं एक कदाचित असं पण असू शकतो की त्यांना डॅमेज करण्याच्या दृष्टिकोनातनं पण हा निर्णय होऊ शकतो. कारण गेल्या काही दिवसामध्ये जसं शरद पवारांनी राजीनामा दिला त्यानंतर जे काही घडामोडी घडल्या त्यामध्ये शरद पवारांनी पूर्णपणे भाजपच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. निपाणीमध्ये त्यांनी कर्नाटक विधानसभेच्या आदल्या दिवशी जेव्हा प्रचार संपला त्या दिवशी निपाणीमध्ये सभा घेऊन त्यांनी भाजपवर पूर्णपणे टीका केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा परिणाम कदाचित हा असू शकतो. आणि अगोदरच या पद्धतीनं एक संकेत देण्याची पद्धत असते की
यात समजा तुमची मदत लागली, राष्ट्रवादी काँग्रेसची जर समजा भाजपला मदत लागली, तर या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार व्हावा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. एक राजकीय ह्याचा भाग म्हणून अशा पद्धतीने केलं. जयंत पाटलांवर जर ईडीची कारवाई करायची होती तर यापूर्वी का झाली नाही? त्यांच्याकडे बरोबर. साखर कारखाना आहे, त्यांच्याकडे मेडिकल कॉलेज आहे, त्यांच्याकडे बाकी आणखीन गोष्ट बँक आहे, सहकारी बँक आहे मोठी. या सगळ्या सत्तास्थान नसताना मग त्यांच्याकडे आत्तापर्यंत आपण ईडीची कारवाई काय करू शकलो नाही, हा एक प्रश्न आहे. नेमकं याच वेळेस करण्याचे कारण काय? तर ह्याला या सगळ्या गोष्टींचा संदर्भ आहे असं मला वाटतं. नक्कीच सर, अतिशय महत्त्वाच्या घडामोडी आजच्या दिवसभरात सुरू आहेत आणि त्याचबरोबर हा निकाल जो आहे तो अगदी 11:30 पर्यंत हाती येण्याची शक्यता आहे. सत्ता संघर्षाचा निकाल आता सुप्रीम कोर्टात होणार आहे. घटनापीठ हा निकाल देण्याची शक्यता आहे. अगदी त्याच्यासाठी काहीच वेळ शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष या निकालाकडे लागून राहिलेलं आहे. आता नेमकं काय होणार हे पाहावं लागेल. मात्र अनेक घडामोडींना तिथं वेग आलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की सध्या राष्ट्रवादीसाठी अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडतात. जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनाच आता ईडीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर हे घडत असताना एक महत्त्वाचं विधान आलेलं आहे, ते म्हणजे घटनातज्ञ उल्हास बापट यांचं. त्यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं. ते कोणतं तेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात. 10व्या सूचीनुसार 16 आमदार हे अपात्र व्हायला हवेत आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात, असा त्यांनी अभ्यासात दावा केलेला होता. तर त्या सगळ्याचा परिणाम कसा होतोय आताच्या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्ट नेमकी काय निकाल देतं हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण एकूणच या ज्या घडामोडी घडत गेल्या त्या नेमक्या कशा पद्धतीनं हा सत्ता संघर्ष घडत गेला हा पण आपल्याला पाहायचंच आहे. पण पाहूयात संजय राऊत यांची पत्रकार परिषद. आज सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत ते काय म्हणतायत पाहूया. तेव्हा बसले होते उपाध्यक्ष असलेले आमचे नरहर झिरवळ, आणि त्यांनी जो निर्णय दिला तो कायदा घटना तेव्हाची परिस्थिती हे पाहून त्यांनी निर्णय दिला 16 आमदारांच्या बाबतीत. ते प्रकरण सुप्रीम कोर्ट. आता जे विधानसभा अध्यक्ष स्वतः जे सांगतात सध्याचे की निर्णय माझ्याकडेच येईल, म्हणजे कोणाकडे येईल? तुम्ही बायस आहात. तुम्ही एक घटनाबाह्य सरकार बनवलंय. तुमची नियुक्तीच घटनाबाह्य आहे विधानसभा अध्यक्षांची. तेव्हा निर्णय तुमच्याकडे येऊ शकत नाही. तो निर्णय तेव्हाचे अध्यक्ष जे चेअरवर बसले होते घटनापीठावर, ते नरहरी झिरवळ, निर्णय त्यांच्याकडे यायला पाहिजे कायद्याने आणि घटनेनं, असं मला म्हणायचं आहे. मला काही अपेक्षा नाही आहे. मला न्यायाची अपेक्षा आहे. आम्हाला सगळ्यांना न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही न्याय विकत घेणारी माणसं नाही आहोत. जे न्याय विकत घेऊ शकतात ते सत्तेवर आहेत. ते सत्तेवर आहेत आणि त्यांना जी खात्री वाटते निर्णय आमच्या बाजूने लागेल वगैरे, ही आम्ही न्याय विकत घेऊ शकतो, हा मस्त बालपणा आहे. आम्ही तसं म्हणणार नाही. आमचा न्यायावर विश्वास आहे. घटनापीठ जे आहे मुख्य न्यायाधीश चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी प्रदीर्घ काळ ही सुनावणी आमची भूमिका ऐकलेली आहे. दोन्ही भूमिका ऐकल्या आहेत आणि मला असं वाटतं की आज ते निर्णय देतील आणि आम्ही निर्णयाच्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा महाराष्ट्र आहे तसा त्यांनी देशाला संविधान आणि घटना दिली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा हा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे सर्वोच्च न्यायालय संविधानाची लोकशाहीची हत्या करणार नाही. आणि मी कालही म्हणालो, आजचा फैसला स्पष्ट करेल या देशात लोकशाही आहे की नाही, या देशात स्वातंत्र्य टिकलंय की नाही, या देशामध्ये संसद विधानसभेचं महत्त्व आहे की नाही, आणि या देशामध्ये न्यायालय स्वतंत्र आहेत की नाही, हे आज त्याचा फैसला होईल. आणि आजच्या निकालावर स्पष्ट होईल की होय, या देशात लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे, न्याय व्यवस्था आहे. निकाला अगोदर बोलणं म्हणजे मूर्खपणा आहे असं फडणवीस म्हणाले. तेच बोलतायत, तेच अनेक दिवस बोलतायत. आम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. निकाल आमच्या बाजूने लागेल, हा मूर्खपणा कोण करताय? आता जर त्यांना बुद्धी सुचली असेल तर बहुतेक त्यांना सत्याची जाणीव झाली असेल, बरं का.
किंबहुना ते आणि ज्यांना त्यांनी मांडीवर घेतला आहे ते मूर्ख सगळे, ते मूर्खच बोलतायत निकाल आमच्या बाजूने लागेल. सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे असं बोलणं हा, की निकाल आमच्या बाजूने लागेल. उदय सामंत सकाळी बघूया काय होतंय ते, काय होतंय तेव्हा पाहू ना आपण, कोण कुठे जात आहे, ह्यानाच पाताळात गाडलं जात आहे. हे निकाल आल्यावरती आता तासाभरात कळेल तुम्हाला. ट्वीट किया है और स्पीकर की बात कही तो क्या थांब ना मराठी बोला. साहेब साहेब जयंत पाटील यांना ईडीची नोटीस आल्याचं समजतं. त्याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते बोलतात. तेच तर म्हणतोय, देवेंद्र फडणवीस म्हणतात ना निकालानंतर, निकालाच्या आधी बोलणं मूर्खपणा आहे. त्यांनी या मूर्खांना आवरायला पाहिजे. मग बोलिए. मैंने ये कहा है कि जो निर्णय लिया था, जो 16 विधायक थे उनके पत्रात डिस्क्वालिफिकेशन के बारे में, उस वक्त विधानसभा अध्यक्ष के चेयर पर मिस्टर झिरवल बैठे थे, उसने डिस्क्वालीफाई किया है. तो अगर ये फिर एक बार विधानसभा अध्यक्ष के पास निर्णय जाना है तो झिरवल के पास ही जाना चाहिए. महाराष्ट्र की राजनीति को आज के फैसले के बाद आप किस तरीके से बदलता देख रहे हैं सर? मुझे मालूम नहीं किसको ईडी का नोटिस भेजा है, लेकिन हमने ये सब कुछ भुगत कर बाहर आए हैं. उनका पार्टी का मामला है, किसको ईडी की नोटिस है किसको नहीं है, और उनके पार्टी में इतने बड़े बड़े शेर बैठे हैं तो शेर गर्जना करेंगे. अभी सर, आज बड़ा फैसला आने वाला, क्या देखिए आपके पक्ष में आएगा फैसला, क्या देखिए सरकार को कोई खतरा नहीं है. कौन बोलते हैं? अजित पवार ने बोला है कि सरकार को कोई खतरा नहीं, फैसला कुछ भी है. किस सरकार को खतरा नहीं है? बीजेपी सरकार को, इसलिए सरकार को. मैं महाविकास आघाड़ी का नेता हूं, मैं शिवसेना का एमपी हूं. मुझे लगता है सरकार को खतरा है, क्योंकि मैं जिस पार्टी को या जिस आघाड़ी को रिप्रेजेंट करता हूं, तो मैं मेरा लोगों का हौसला बढ़ाऊंगा और कहूंगा अगर 16 एमएलए डिस्क्वालीफाई होते हैं तो बचे हुए 24 भी डिस्क्वालीफाई हो गए और सरकार तुरंत गिर जाएगी. सरकार को खतरा नहीं, ऐसे कैसे कोई बोल सकता है? अगर मुख्यमंत्री शिंदे का भी नाम है डिस्क्वालिफिकेशन के लिस्ट में, अगर मुख्यमंत्री डिस्क्वालीफाई हो जाएंगे तो समझ लो ये सरकार और ये गद्दारों का गढ़ खत्म हो जाएगा. ये कॉन्फिडेंट है आप कि आज फैसला आपके मैं पक्ष कुछ में नहीं बोलूंगा. सरकार के बारे में निर्णय एक संवैधानिक पीठ लेने वाली है, तो इस बारे में मैं अभी बात नाही सर करूंगा. हे मराठीत अजित पवार हा? त्यांचं मत असेल ते, त्यांचं मत असू शकतं, ते लीडर ऑफ ऑपोजिशन आहेत, पण ते विधानसभेत विरोधी पक्ष नेते आहेत. मी महाविकास आघाडी नसेल पण शिवसेनेचा नेता आहे. आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि मला पूर्ण खात्री आहे जर 16 आमदार अपात्र ठरले तर मुख्यमंत्री अपात्र ठरतात. हे 16 आमदार अपात्र ठरणार असतील तर उरलेले 24 आपोआप अपात्र ठरतील. त्याच्यामुळे हे सरकार क्षणभरी राहणार नाही, हे सरकार जाईल अशी ग्वाही आम्ही महाराष्ट्राला देऊ इच्छितो. आम्ही महाविकास आघाडी संदर्भात अत्यंत आशावादी आहोत. सर राहुल नार्वेकर जे आत्मविश्वासानं म्हणतायत की निर्णय माझ्याचकडे येणार आहे, तुम्ही कसं पाहताय? असं बोलणं हा मूर्खपणा आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, मी म्हणत नाही. की निकालाआधी निर्णय अशा प्रकारची वक्तव्य करणं, निकाल काय लागेल, हा मूर्खपणा असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणतात. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष यांनी ते पाहून घ्यावं. अंजली दमानी यांनी ट्विट कॉन्फिडेंट है, कह रहे कि उनके पास ही फैसला आएगा, ये कैसे देखते हैं? कौन? राहुल नार्वेकर स्पीकर कह रहे हैं उनके पक्ष में आएगा. इस प्रकार की बात करना निर्णय के पहले मूर्खता है. ऐसा बयान देवेंद्र फडणवीस ने दिया है, तो ऐसे मूर्ख लोगों को देवेंद्र फडणवीस जी ने कंट्रोल करना चाहिए. मैं मेरी बात नहीं कहता हूँ, देवेंद्र की बात फिर एग्जिट पोल कर्नाटका में बता रहे कांग्रेस आ रही है. अपात्र ठरवल्यावर पुन्हा निवडणूक आयोगाकडे जाणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. ते जर तरच्या गोष्टी आम्ही नंतर पाहू. या क्षणी आम्ही निर्णयाकडे पाहू. अंजली दमानी यांनी ट्विट केलंय की राजकारणाचा तमाशा करून एग्जिट पोल पर कर्नाटक बता रहे हैं कि कांग्रेस जीत रही है, बीजेपी हार. कांग्रेस 100% जीत रही है और कांग्रेस का मुख्यमंत्री बनेगा. ये हवा बता रही है और लोगों का दिल भी बता रहा है. कर्नाटक के लोगों की दिल की धड़कनें बता रही है कि यहाँ से बीजेपी जा रही है. धन्यवाद. सर आज नितीश कुमार येत आहेत, नितीश कुमार यांचा दौरा आहे मुंबईचा. नीतीश कुमार जी का क्या पूछा आपने? बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और बिहार की उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव जी, दोनों प्रमुख नेता आज 1 बजे के आसपास मातोश्री पर आएंगे और
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे जी के साथ उनकी बातचीत होगी। ये बातचीत होगी खास करके जो देश में जो एक अपोजिशन का फ्रंट बन रहा है उस बारे में बात करना चाहते हैं। शायद हम सब भी उनके साथ रहेंगे, शिवसेना का डेलीगेशन रहेगा और लगभग 2 घंटे तक वो रहेंगे, ऐसा उनका शेड्यूल है। बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार जी, उपमुख्यमंत्री तेजस्वी यादवजी हे दोन्ही प्रमुख नेते आज पाटण्यातून मुंबईला येतील। मातोश्रीवर 1 वाजता त्यांची शिवसेनेचे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी भेट आहे, चर्चा आहे, भोजन आहे एकत्र त्यांचं। देशामध्ये सध्याच्या घडामोडी सुरू आहेत। विरोधी पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावर ऐक्यासंदर्भात, आघाडी संदर्भात ज्या चर्चा सुरू आहेत त्या संदर्भात बहुधा त्यांना येऊन चर्चा करावी असं वाटतंय। आणि आम्ही सगळे उद्योजन जरूर तिकडे आहोत, आम्ही चर्चेत सहभागी आहोत। कर्नाटकची काल निवडणूक झाली, उद्धव ठाकरे जी के आज जी हाँ, क्या विचार है, क्या बात करिए? नहीं, हम वेट कर रहे हैं। हमारा सर्वोच्च न्यायालय के ऊपर पूरा विश्वास है, हमें पूरा विश्वास है इस देश की व्यक्ति कितनी भी चाहे बड़ी हो, संविधान को खत्म करके, लोकतंत्र को खत्म करके राजनीति नहीं कर सकता। सर, कर्नाटकची निवडणूक झाली है, मेरा एलिगेशन आरएसएस पर नहीं, आप पढ़ लीजिए, लेकिन आरएसएस के ऊपर हमारी उंगली है। सर कर्नाटक निवडणुकीवर काय सांगाल? तर हे होते ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत। त्यांनी प्रेसमध्ये अनेक संदर्भ देत माहिती दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला जो अपेक्षित आहे तोच निकाल येईल अशी सुद्धा त्यांनी आशा व्यक्त केली आणि हे आमदार जे आहेत ते अपात्र ठरतील, हे सरकार कोसळणार अशा पद्धतीनं आपली भावना, आपली अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे। तर दुसरीकडे नरहरी झिरवाळ आता समोर आलेले आहेत। त्यांनी स्वतः माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितले की मी नॉट रिचेबल नव्हतो आणि आता ते महासत्ता संघर्षाच्या सुनावणीच्या टेन्शनमध्ये सुद्धा मिसळीवर ताव मारताना आपल्याला दिसत आहे। त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीचं जे टेन्शन होतं ते एकीकडे हलकं होताना आपल्याला पाहायला मिळतंय। तर नेमका हा पेच कसा निर्माण झाला, कसा हा सत्ता संघर्ष निर्माण झाला त्यावर एकदा नजर मारूया। तर शिवसेनेतल्या बंडामुळे निर्माण झालेला घटनात्मक पेच सर्वोच्च न्यायालयात पोहोचला होता आणि यामुळे न्यायालयात उभय बाजूंकडून जोरदार वाद प्रतिवाद झाला होता। खटल्यातील अनेक पैलू घटनात्मक मुद्द्यांशी संबंधित असल्याने या सुनावणीकडे देशाचं लक्ष लागलं होतं। शिंदे गटाकडून ज्येष्ठ वकील हरीश साळवे, त्यानंतर नीरज कौल आदींनी युक्तिवाद केला होता। तर ठाकरे गटाकडून कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी या दिग्गजांनी बाजू मांडली होती। तर दुसरीकडे राज्यपालांकडून सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी बाजू मांडली होती। जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करीत भाजपच्या मदतीने सत्ता काबीज केली आणि त्यानंतर लगेचच हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं होतं। शिंदे आणि ठाकरे गटाकडून वेगवेगळ्या स्वरूपाच्या याचिका या दाखल करण्यात आल्या होत्या। ऑगस्ट 2022 मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश NV रमणा यांच्या अध्यक्षतेखाली 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं हे प्रकरण घटनापीठाकडे सोपवलं होतं। त्यानंतर सलग सुनावणी होऊन 16 मार्च 2023ला घटनापीठानं दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून निकाल राखून ठेवला होता। या पार्श्वभूमीवर गुरुवारी घटनापीठ निकाल देणार होतं। तर घटनापीठातील एक न्यायमूर्ती MR शहा हे येत्या 15 मेला सेवानिवृत्त होत असल्यामुळे तत्पूर्वीच निकाल लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती आणि त्या अपेक्षेनुसारच 11 मेला हा निकाल जाहीर केला जाणार आहे। राज्याच्या सत्ता कारणाला कलाटणी देणारं हे प्रकरण असल्यामुळे याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय। तर राज्यात गतवर्षीच्या जून महिन्यात अत्यंत नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं। तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह केलेल्या बंडामुळे ठाकरे यांचं सरकार कोसळून नवीन सरकार अस्तित्वात आलं। सरकार स्थापनेवेळी ज्या घडामोडी घडल्या होत्या त्यावेळी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी घेतलेल्या भूमिकेवर ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं। तर अरुणाचल प्रदेशमधील नबाब रबिया या प्रकरणाचा हवाला देत दोन्ही बाजूकडून निकाल देण्यात आला होता। महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचं प्रकरण नबाब राबिया प्रकरणाशी संबंधित असल्याचा युक्तिवाद हरीश साळवे यांनी केला होता। तर ठाकरे गटाकडून राबिया प्रकरण याच्याशी संबंधित नाही असं सांगण्यात आलं होतं। त्यानंतर राज्यपालांची कृती, नवीन अध्यक्षांची नियुक्ती, दोन्ही बाजूंनी काढलेली व्हीप अशा अनेक याचिका एकमेकात गुंतलेल्या आहेत। या पार्श्वभूमीवर प्रत्येक मुद्द्यावर
घटनापीठ कशा प्रकारे निकाल देतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. घटनापीठात 5 न्यायमूर्ती असून त्यात सरन्यायाधीश DY चंद्रचूड यांच्यासह न्यायमूर्ती MR शहा, न्यायमूर्ती हिमा कोहली, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी आणि न्यायमूर्ती PS नरसिम्हा यांचा समावेश आहे. तर 11:30 पर्यंत हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. सरन्यायाधीश DY चंद्रचूड हे घटनापीठाशी संबंधित 2 महत्त्वाचे निकाल जाहीर केले जाणार असल्याचं समलैंगिक संबंधाच्या खटल्याच्या सुनावणी दरम्यान त्यांनी सांगितलं होतं. त्याचवेळी महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल येणार हे स्पष्ट झालं होतं. घटनापीठातील एक न्यायमूर्ती निकालाचं वाचन करतात. निकालातील महत्त्वाच्या भागाचं वाचन केलं जातं आणि यानंतर सर्व न्यायमूर्ती निकालावर स्वाक्षरी करतात. निकालात काही दुमत असेल तर संबंधित न्यायमूर्ती त्याच्या संबंधित भागाचं वाचन करतात. आता हे सर्वोच्च न्यायालयात प्रकरण कसं पोहोचलंय तेही एकदा पाहूयात. शिवसेनेतील बंडानंतर 36 बंडखोर आमदारांनी 23 जून 2022 ला एकनाथ शिंदे यांना विधिमंडळ पक्षनेतेपदी निवडलं. परंतु दुसऱ्या दिवशी 24 जूनला शिवसेनेनं शिंदेंसह 16 आमदारांना अपात्र करण्याची तत्कालीन उपाध्यक्षांकडे मागणी केली आणि 25 जूनला उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी या बंडखोर आमदारांना अपात्रतेच्या नोटिसा पाठवल्या होत्या. यानंतर या आमदारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. 26 जूनला न्यायालयानं याचिकेवर सुनावणी घेत शिवसेना, केंद्र सरकार, महाराष्ट्र पोलीस तसेच विधानसभा उपाध्यक्षांना नोटीस पाठवली होती. आता हे नेमके आमदार कोण आहेत 16 तेही एकदा पाहूयात, ज्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्यात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा समावेश आहे. तानाजी सावंत, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, लता सोनावणे, यामिनी जाधव, संजय शिरसाट, भरत गोगावले, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, महेश शिंदे, चिमण आबा पाटील, त्यानंतर संजय रायमुलकर, बालाजी कल्याणकर, रमेश बोरणारे यांचा यात समावेश आहे. तर आता या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. नरहरी झिरवाळ नॉट रिचेबल होते, मात्र आता ते समोर आलेले आहेत अशी ही माहिती मिळते. अगदी 11:30 पर्यंत हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाची अपडेट हाती येते, त्यामुळे हा महत्त्वाचा सत्ता संघर्षाचा निकाल हा आजच येण्याची शक्यता वर्तवली जात असताना दुसरीकडे राज्यातील पोलिसांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. सर, जुली साधारणपणे निकाल काहीही लागू शकतो आणि या निकालाचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर किंवा एकूण समाजव्यवस्थेवर किंवा एकूण कायदा आणि सुव्यवस्थेवर होऊ शकतात. तर याचाच एक भाग म्हणून गृह खात्यानं ही दक्षता घेतलेली आहे आणि पोलीस यंत्रणा पूर्णपणे सतर्क करण्यात आलेली आहे. इतका महत्त्वाचा निकाल आहे की ज्यामुळं काहीतरी अयोग्य प्रकार होऊ शकतात याची शक्यता गृहीत धरून या सगळ्या गोष्टी गृह खात्यानं पूर्णपणे प्लॅन केलेल्या आहेत. या सगळ्या याच्यामध्ये एक आहे की पूर्णपणे जसं की भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या लोकांचं भवितव्य या निकालावर अवलंबून आहे. कशा पद्धतीनं आता हे लोक या नवीन राजकीय वळणावर आपले पुन्हा एकदा मोठबांधणी करतात आणि पुन्हा कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात. जसे की आपल्याला याची जरासुद्धा कुणकुण नव्हती की कशा पद्धतीने शिंदे गट अचानकपणे बाहेर पडला. तर हे जे अंतर्गत घडामोडी असतात त्या घडामोडी आता या निकालाच्या पार्श्वभूमीवर काय घडलात या आपल्याला पूर्णपणे बघाव्या लागतील आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीने हे लोक आता यापुढच्या राजकीय घडामोडी ला सामोरे जातात त्या पद्धतीनं आपल्याला ते बघावं लागेल. आपण बघतोय की ज्यावेळी एकनाथ शिंदे हे आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते, ते आमदार आपण समोर बघतोय कशा पद्धतीने ते या आमदारांना पूर्णपणे सांगत होते की कशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. एकत्रित सगळे आमदार आपल्याला दिसत आहेत समोर. त्यामध्ये कोकणातील भरत दीपक केसरकर नाहीये तुमचा थेट दृश्य पाहतोय ती म्हणजे
सत्ता संघर्ष घडत होता. गुवाहाटीत हे आमदार पोहोचले होते आणि हे आमदार पोहोचल्यानंतर ज्या पद्धतीनं शक्तीप्रदर्शन करण्यात आलं होतं, आमच्यासोबत कोणकोणते आमदार होते हे दाखवण्याचा हा प्रयत्न या व्हिडिओतून केला गेला होता. ही आपण ती थेट दृश्य पाहतोय. ही सत्ता संघर्षावेळीची सगळी दृश्य आहेत, ज्यावेळी हे सगळे आमदार जे होते ते गुवाहाटीत पोहोचलेले होते. त्यात हे सगळे आमदार आपल्याला दिसतात. अशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे असा दावा केला जात होता की काही आमदार हे आमच्यासोबत आहे. एक महत्त्वाची अपडेट येते की अगदी काही क्षणातच हा निकाल येण्याची शक्यता आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. 11:30 वाजता हा निकाल येण्याची शक्यता आहे. काही वेळातच हा निकाल येण्याची शक्यता आहे. काही मिनिटात हा निकाल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या सुनावणीकडे, या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्या 16 आमदारांवर कारवाई होणार का, ते अपात्र ठरणार का, त्यानंतर नेमकी काय भूमिका असणार आहे, त्यानंतर नेमकं काय होणार आहे, या सगळ्याचा फैसला हा अगदी काही वेळातच होणार आहे. शिंदे सरकार राहणार की जाणार हे सुद्धा आजच्या निकालावर अवलंबून असणार आहे. मगाशी आपण काही दृश्य पाहत होतो, ती म्हणजे संपूर्ण गुवाहाटीतली होती ही सगळी दृश्य. अगदी काही वेळातच ही फैसला होण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारचा फैसला अगदी काही वेळातच होणार आहे. आपण पाहिला की मोठ्या प्रमाणात सत्ता संघर्ष सुरू होता. सर, आपण काही महत्त्वाचे मुद्दे मगाशी बोलत होता. यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट हीच आहे की हा निकाल किती संवेदनशील आहे, किती महत्त्वाचा आहे. तर या दृष्टिकोनातून आपल्याला एक पाहता येईल की ज्या पद्धतीनं गृह खात्यानं पोलीस यंत्रणेला सतर्कतेचे आदेश दिलेत. काही वेळेला काही ठिकाणी हिंसक घटना घडण्याच्या शक्यता असतात या निकालानंतर. त्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये जसं की आपण बघितलं की जेव्हा शिंदे गट शिवसेनेतनं बाहेर पडला, त्यानंतर ठाण्यामध्ये असतील, मुंबईमध्ये असतील, काही ठिकाणी अशा हिंसक घटना घडल्या. तर या निकालाचा परिणाम म्हणून पुन्हा अशा काही घटना घडण्याची शक्यता असण्याची शक्यता आहे, घडण्याची शक्यता आहे. यामुळं या सगळ्या गोष्टीवर सतर्क झालेलं आहे गृह खातं आणि गृह खात्यानं पूर्णपणे या संपूर्ण शक्यता पडताळून यंत्रणा सतर्क केलेली आहे. पोलीस बंदोबस्त असेल किंवा कशा पद्धतीनं कुठे काय घडू शकतं याचा अंदाज घेणं, या सगळ्या बाबीवर ते आता गृह खातं काम करत आहे. याचाच अर्थ हा किती निकाल महत्त्वाचा आहे महाराष्ट्र दृष्टिकोनातनं हे आपल्याला कळतं आहे. आणि या सगळ्या गोष्टीवर पुन्हा एकदा महाराष्ट्राचं चित्र बदलणार आहे. कशा पद्धतीने हे चित्र नंतरचं असणार आहे, कुठले पक्ष कशा पद्धतीनं या निकालाला रिॲक्ट होतात आणि कशा पद्धतीनं पुढची गणितं बांधली जातात, या सगळ्या गोष्टी येत्या काही तासामध्ये घडणार आहेत. त्यामुळं हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. जुली, नक्कीच. आता हे ठाकरे गटातील 14 आमदार निलंबित होणार का, अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा आहेत. कारण हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण स्वतः शिंदे गटाकडून देखील त्यानंतर काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, त्याबाबतची माहिती सुद्धा देण्यात आलेली होती. आणि ही अगदी आता काहीच वेळ खरं तर शिल्लक राहिलेला आहे. 11:30 पर्यंत हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. तर आपण पाहतोय की एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे, महत्त्वाचं वक्तव्य हाती आलेलं आहे. ते म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांचं राज्याच्या सत्ता संघर्ष प्रकरणी लागणाऱ्या निकालाशी सर्वसामान्य जनतेला काही देणं घेणं नाही. खुर्ची टिकवण्यासाठी आमदारांची धावपळ सुरू असल्याचं वक्तव्य स्वराज्य संघटनेचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती यांनी केलं होतं. राजकारणाचा हा पोरखेळ अनेक वर्षांपासून सुरू आहे. लोक त्याला कंटाळलेले असल्याचं संभाजीराजे छत्रपती म्हणाले होते. ते नांदेड जिल्ह्यातील तामसा इथं प्रसार माध्यमांशी बोलत होते. अगदी तिखट शब्दात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. विकासावर बोला अशा पद्धतीनं सुद्धा ते म्हणालेले होते. सध्या खुर्ची टिकवण्यासाठी आमदारांची धावपळ सुरू आहे. लागणाऱ्या सत्ता संघर्षाच्या निकालाबाबत सर्वसामान्य जनतेला काही देणं घेणं नसल्याचं संभाजीराजे म्हणाले. सध्या शेतकऱ्यांची बिकट अवस्था आहे, त्याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं संभाजीराजे म्हणाले होते. अशा पद्धतीनं त्यांनी दोन्ही बाजूंवर टीका केलेली आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून ज्या 16 आमदारांच्या अपात्रतेची मागणी केलेली होती त्यावर हा निकाल होणार आहे. आणि हा संपूर्ण जो काही घटना घडणार आहेत त्या या निर्णयावर अवलंबून असतील. आता काय होतंय हे फार महत्त्वाचं आहे. अगदी काही वेळातच या संदर्भातला निकाल हा हाती येण्याची शक्यता आहे. सर, अगदी काही वेळात या सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण आपल्याला मिळणार आहे. पण छत्रपती संभाजीराजेंनी जी गोष्ट सांगितली ती फार महत्त्वाची आहे. सुरुवातीलाच मी या संदर्भात बोललो होतो की कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत.
केवळ सत्ता संघर्ष असाच याचं स्वरूप आहे. सत्ता कुणाकडे हाच याचा हे आहे की सामान्य जनतेनं कुणाला मतदान केलं किंवा सामान्य जनतेच्या मनामध्ये कुठलं सरकार आहे. तर या सगळ्या गोष्टी आता बाजूला पडलेल्या आहेत आणि केवळ न्यायालयीन प्रक्रियेतनं काय निर्णय होणार आणि याच्यावर कशा पद्धतीनं बाकीचे पक्ष रिॲक्ट होणार या सगळ्या गोष्टीवर या संपूर्ण बाबी अवलंबून आहेत. त्यामुळं छत्रपती संभाजीराजे जे म्हणाले त्यामध्ये तथ्य आहे आणि त्या पद्धतीनं किती लोक आता विचार करतील या सगळ्या गोष्टींचा माहीत नाही. पण याच सगळ्या गोष्टीवर पूर्णपणे आपल्याला पुढच्या काही गणितं अवलंबून असतील. आता जे पक्ष या संदर्भात निर्णय घेतील, जनतेच्या मनामध्ये काय आहे या संदर्भात विचार करतील किंवा जनतेला काय अपेक्षित आहे हाही भाग पाहणं फार गरजेचं असतं. कारण आता या सगळ्या गोष्टीवर जेव्हा निकाल लागेल त्यानंतर राज्यपाल काय निर्णय घेतील किंवा आणखीन बाकीचे पक्ष कशा पद्धतीने रिॲक्ट होतील या सगळ्या गोष्टीवर या सगळ्या पुढील बाबी डिपेंड असतील. जुली, नक्कीच एक महत्त्वाची प्रतिक्रिया आलेली आहे या सगळ्या घडामोडींवरती, म्हणजे अब्दुल सत्तार यांची अब्दुल सत्तार यांच्यावर सुद्धा अपात्रतेची कारवाई करण्यात त्यांचं सुद्धा नाव आहे त्या लिस्टमध्ये. तर ते काय म्हणतात तर पाहूया. आमची बाजू सत्याची आहे, निकाल आमच्या बाजूला लागेल, आमचा लोकशाहीवर विश्वास आहे आणि विजय आमचाच असेल असे अब्दुल सत्तार म्हणाले. निकाल आमच्याच बाजूने लागणार आहे त्यामुळे मला टेन्शन नाही, मी बिर्याणी खायला हैदराबादला चाललोय असं अब्दुल सत्तार यांनी म्हटले. त्यामुळे अगदी त्यांनी शांतपणे या प्रतिक्रिया दिल्या होत्या, खोचकपणे दिलेल्या होत्या. त्यांना पूर्ण आत्मविश्वास असल्याचं त्यांच्या या वक्तव्यातून दिसून येत आहे. मात्र आता निकाल काय लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. अगदी 11:30 पर्यंत हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे आणि मला असं वाटतं आता सगळे न्यायमूर्ती हे तिथं पोहोचलेले आहेत आणि 11:30 वाजता निकालाच्या वाचनाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. निकालासंदर्भात फार एक महत्त्वाची उत्सुकता हीच आहे सगळ्या लोकांना की किमान या अब्दुल सत्तारांचा जशी प्रतिक्रिया तू सांगितलीस की अब्दुल सत्तार यापूर्वी त्यांच्या प्रतिक्रिया अशाच पद्धतीच्या होत्या, फार सिरियसली किंवा असं काही ते बोलत नाही आहेत किंवा त्यात काही राजकीय मुत्सद्देपणा किंवा असं काही नसतं. त्यांच्या बऱ्याच गोष्टीवर आपण त्यांच्या वादग्रस्त बातम्या आपण बघितलेल्या आहेत. पण एक गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची कालची प्रतिक्रिया सोडली तर बाकी कोणी शक्यतो कोणी बोललेलं नाहीये या निर्णयावर. आणि मगाशी संजय राऊत पण त्यांनी हेच सांगितलं की जसं कोर्टाच्या निकालावर बोलणं योग्य नसतं तर तीच गोष्ट या सगळ्या लोकांनी लक्षात घ्यायला हवी. आमच्याच बाजूने निकाल लागणार याचा अर्थ तुम्ही कोर्टाच्या निकालावर बोलताय आणि काय निकाल लागणार हे तुम्ही आधीच सांगताय. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी असतात. संजय राऊतांनी मगाशी तेच सांगितले की देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की कोर्टाच्या निकालावर आपण बोलू नये कोणी, तर त्या पद्धतीने ते सांगितले की सगळ्यांनी ही गोष्ट विचारात घेतली पाहिजे. निकाल काय लागेल त्यानंतर तुम्ही काही प्रतिक्रिया व्यक्त करू शकता पण त्याच्या अगोदर काय बोलणं हे चुकीचं आहे अशा पद्धतीने त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली होती. जुली, नक्कीच आता ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना नेमकं काय होतंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण आता अगदी काही वेळानंतर निकाल हाती येण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाच्या घटना घडताना आपल्याला दिसत आहेत, महत्त्वाचे दावे होताना आपल्याला पाहायला दिसत आहेत. चंद्रकांत खैरे यांनी मोठा दावा केलाय की शिंदे गटातील काही मंत्री हे ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचा सुद्धा दावा हा चंद्रकांत खैरेंनी आपल्याला केल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी मात्र शिंदे गटाला डिवचलंय. ते म्हणजे सगळ्यात फेमस झालेला होता या सगळ्या ताणतणावात जे शहाजी बापू पाटील होते त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की काय झाडी काय डोंगर काय हाटील, आणि त्याचाच संदर्भ घेत संजय राऊत यांनी मिश्किल ट्विट केलंय, काय झाडी काय डोंगर काय हिरवळ तुमची आज वाट पाहतोय नरहरी झिळवळ, अशा पद्धतीनं त्यांनी ते ट्विट केलंय आणि काहीसं मिश्किल ट्विट त्यांनी केलेलं आहे. आणि हे घडत असताना आता एक महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे शिंदे गटातील काही मंत्री किंवा एक मंत्री जे आहेत ते ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत किंवा ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशा पद्धतीचा दावा जो आहे तो चंद्रकांत खैरे यांनी केलेला आहे. तर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. तर एकीकडे सत्ता संघर्षाचा निकाल काही वेळात हाती येण्याची शक्यता असताना दुसरीकडे ठाकरे गटानं पुढची तयारी सुरू केली, म्हणजे निकाल काय लागेल यावर त्या सगळ्या खेळी अवलंबून असतील.
तर एक नवीन याचिका दाखल करण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. तर ही कोणती, तर ती पाहूयात. सर्वोच्च न्यायालयानं 16 आमदारांना अपात्र ठरवलं, तर त्यानंतर ठाकरे गटाकडून नवीन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात येणार आहे. शिवसेना नेते अनिल परब यांनी सांगितलंय की सर्वोच्च न्यायालयानं 16 आमदारांना अपात्र ठरवल्यावर आम्ही नवीन याचिका दाखल करणार आहोत. त्या याचिकेत 24 आमदारांनाही अपात्र ठरवण्याची मागणी करणार आहोत असं परब यांनी म्हटलंय. तर शिवसेनेतून बाहेर गेलेले सर्व अपात्र, तर ते कसे, तर तेही पाहूयात. तर शिवसेनेतून फुटून बाहेर गेलेले सर्व 40 आमदारांची आमदारकी रद्द करण्याची खेळी ठाकरे गटाकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सरकार कोसळणार असून राष्ट्रपती राजवटीची सुद्धा शक्यता आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयानं 16 आमदारांना अपात्र ठरवल्यास शिवसेनेची ही खेळी मात्र यशस्वी होईल असे सुद्धा दावे करण्यात येत आहेत. सर, जुली निकालानंतरच्या ज्या काही शक्यता व्यक्त होत आहेत त्यातली ही एक शक्यता आहे. हो, अशा अनेक शक्यता आहेत की कदाचित हा निकाल लागल्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू शकते किंवा राज्यपाल काही निर्णय घेऊ शकतात किंवा आणखीन काही दुसरी समीकरणं जुळू शकतात. त्यातला हा एक पर्याय आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक पक्षाने असे काहीतरी ठरवलं असेल की कशा पद्धतीने आपण या निकालाला रिॲक्ट व्हायचं. त्यामुळं ते त्यांच्या पद्धतीचं डावपेच असेल, त्यांच्याकडून ही खेळी खेळण्यात आली असेल. आणि एक शक्यता आहे की कशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की बाकीच्या आमदारांना पण अपात्र करा, जेणेकरून परत एकदा निवडणुका लागू शकतात. आणि परत निवडणुका लागल्या, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसामध्ये महाविकास आघाडीला एक चांगलं वातावरण आहे, चांगली त्यांच्या बाजूने जनमानसाचा चांगला एक प्रयत्न सुरू आहे. कशा पद्धतीने, जसं शरद पवार पुन्हा एकदा महाविकास आघाडीसोबत असल्याचे दिसत आहेत, भाजपवर टीका करतायत. जसं की गेल्या काही दिवसामध्ये अजित पवारांच्यामुळे ते थोडंसं बाजूला गेलं होतं सगळं प्रकरण. पण या सगळ्या गोष्टीवर पूर्णपणे कशा पद्धतीनं हे होत आहे, तर ते सगळं आपल्याला बघावं लागेल की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा जुळून येत आहेत. नक्कीच. अगदी काही वेळात जो निकाल आहे तो हाती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता उत्सुकता वाढलेली आहे. आणि मला असं वाटतं तिथे शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल, दोघांच्याही पोटात गोळा आलेला असणार आहे की निकाल काय येतोय. कारण या सगळ्या निकालावर भविष्य अवलंबून असणार आहे. शिंदे सरकारचं, शिंदे सरकार राहणार की जाणार हे अगदी काही वेळात स्पष्ट होणार आहेत. मात्र आता घडामोडींना मात्र वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातच अनेक दावे केले जात आहेत. आणि आता काय होतंय याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मगाशी आपण पाहिलं की हा सत्ता संघर्ष नेमका कसा सुरू झालाय, नेमक्याचे पडसाद कसे उमटत गेलेत आणि आता नेमकं काय होणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे सर असेही व्यक्त केले जात आहेत की जर अपात्र ठरले तर तिथे ठाकरेंचा व्हीप लागू होणार आणि त्यानंतर जे उर्वरित आमदार असतील ते सुद्धा, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई होऊ शकते. तर ह्या सगळ्या घडामोडी कशा घडू शकतात, म्हणजे फक्त शक्यता वर्तवण्यात येत आहेत. जर निकाल ठाकरे गटाच्या बाजूने लागला तर नाही, हा निकालाच्या म्हणजे निकाल हा असा ज्याला आपण म्हणतो की थेट असं काही लागतं अशातला भाग नाही. तर नंतर निकालामध्ये काही गोष्टी आणखीन ज्याला म्हणतो आपण त्याला सब, तसं काही बाबी असतात की काय बाबा या सगळ्या गोष्टीवर कोण कारवाई करू शकतो किंवा काय करू शकतो. समजा जर नरहरी हिरवालांच्याकडे कोर्टाने फैसला पोहोचवला, निकाल दिला हातात त्यांच्या की तुम्ही या सगळ्यांवर काय काय जशी कारवाई केली होती ती कारवाई तुमची होईल, नंतर ते त्या संदर्भात काहीतरी डिसिजन घेऊ शकतात. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण परंतु जेव्हा आता ह्या सगळ्या गोष्टी परत ज्या उर्वरित आमदारांना पण व्हीप बजावून हे या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा न्यायालयीन प्रक्रियेत अडकतील असं मला वाटतं. त्या काही अशा लगेच होणार नाही आहेत, कारण त्या अशा पद्धतीनं होत नसतात. जशा की आपण बघतो, कारण ह्या गोष्टी सगळ्या जर अगोदरच त्यांना करायच्या होत्या तर त्यांनी अगोदर करायला हव्या होत्या. आता या निकालानंतर करून त्याचा काहीतरी वेगळे अर्थ काढले जातात, पुन्हा त्या संदर्भात पुन्हा कायदेशीर प्रक्रिया सगळी सुरू होणार. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लगेच होतील असं मला वाटत नाही. त्यांच्या वतीनं याचिका दाखल केली जाईल, त्यामुळे कोर्टात सुनावणी होईल. जसं आता या सुनावणीला जवळजवळ खूप महिने लागले आणि त्यामुळं पूर्णपणे या सगळ्या गोष्टी आता लांबत गेल्या. तर या सगळ्या गोष्टीवर पुन्हा एकदा त्यांनी जर तसं ठरवलं असेल की बाकीच्या पण आमदारांना अपात्र करायचं, तर मग त्यामध्ये पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू होऊ शकते. लगेच थेटपणे अशा काही गोष्टी होण्याची शक्यता फार कमी वाटते मला. नक्कीच आता या सगळ्या घडामोडींकडे लक्ष लागलेलंच आहे. मात्र आता काय होतं, आपण फक्त शक्यता वर्तवतोय किंवा अशा पद्धतीच्या चर्चा आहेत त्यावर आपण एक पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न केला होता. पण आता हा निकाल कधी लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 11:30 पर्यंत या निकालाच्या वाचनाला सुरुवात होईल अशी माहिती मिळते. तर हे घडत असताना एकीकडे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष
जयंत पाटील यांना ईडीची नोटीस पाठवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे नेमकं काय घडतंय राज्यात हे आत्ताच्या क्षणी तरी सांगणं फार अवघड होतंय. मला वाटतं जयंत पाटलांना सोमवारी चौकशीसाठी बोलवण्यात आलंय. हो. आणि तो एक वेळ आहे मधला, सोमवारपर्यंतचा जो वेळ आहे, मध्ये 2 दिवस सुट्टी असेल कदाचित, किंवा उद्या 1-2 दिवसाचा वेळ असेल त्यांच्या हातात. पण या सगळ्या गोष्टींमध्येच फार मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता असते. आणि आज जर निकाल लागल्यानंतर लगेच त्या सगळ्या गोष्टीला सुरुवात होईल, कशा पद्धतीने पुढची राजकीय जुळणी करायची आहे, समीकरणं पुढची आखायची आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी एक कदाचित हा दबावतंत्राचा वापर पण असू शकतो. कारण त्याची जी वेळ असते की ईडी चौकशी करण्याची जी एक परफेक्ट वेळ असते, ती वेळ कदाचित साधली असेल असं वाटतं की राष्ट्रवादीला थोडंसं हे करण्यासाठी, त्याच्यावर दबाव आणण्यासाठी असं पण असू शकतं. कारण आता जेव्हा शरद पवारांनी राजीनामा दिला तेव्हा जसं की अजित पवार थोडेसे बॅकफुटवर गेले, पण जयंत पाटील तिथे फ्रंटला आले. त्यामुळं जयंत पाटलांना थोडंसं पुन्हा एकदा डॅमेज करण्यासाठी या सगळ्या गोष्टी होत असतील असं एक मला शक्यता वाटते. कशा पद्धतीने ह्या होतात आता काही वेळात आपल्याला कळेल की निकाल काय लागतो. निकालानंतर ह्या सगळ्या गोष्टी लगेचच स्पष्ट होतील. जुली, नक्कीच एक महत्वाचा दावा आणि खळबळजनक दावा केल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय तो चंद्रकांत खैरे यांनी. ते असं म्हणतात की एक मंत्री शिंदे गटातील हे ठाकरे गटांच्या संपर्कात आहेत, त्यामुळे ते मंत्री नेमके कोण हे पाहावं लागेल. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात, तसेच 10व्या सूचीनुसार 16 आमदार अपात्र व्हायला हवेत असं उल्हास बापट यांनी म्हटलेलं आहे. घटनातज्ञ उल्हास बापट यांनी म्हटलेलं आहे. आजच्या सुप्रीम कोर्टाच्या कामकाजात या सुनावणीचा उल्लेख आहे, त्यामुळे आजच हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असंच असणार आहे. नेमकं काय होतंय हे पाहणं फार औत्सुक्याचं ठरणार आहे. शिंदे आणि ठाकरे गटाची मात्र धाकधूक वाढल्याचं पाहायला मिळतंय. संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत त्यावर आपले मुद्दे मांडले होते. दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल येण्याची शक्यता आहे आणि आजच्या सुप्रीम कोर्टाच्या कामकाजात या सुनावणीचा उल्लेख आहे.
सत्ता संघर्षाच्या निकालाची उत्सुकता वाढलेली आहे, धाकधूक वाढलेली आहे. अगदी काही सेकंदात निकालाच्या वाचनाला सुरुवात होणार आहे. मात्र हे सत्तेचं नेमकं गणित कसं होणार आहे, म्हणजे 16 आमदार अपात्र ठरल्यानंतर नेमकं काय होणार आहे, कशा पद्धतीनं नवीन समीकरणं जुळणार आहेत, किंवा ही सत्तेची गणितं नेमकी आता यापुढे कशी मांडली जाणार आहेत, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत आमचे पॉलिटिकल ब्युरो भरतजी केसरकर. भरतजी, काय सांगाल, नेमकी ही गणितं कशी मांडली जाणार आहेत? जर 16 आमदार अपात्र झाले तर काय स्थिती निर्माण होणार आहे? जुली, बरोबर आहे तुझं. सत्तेचं संघर्ष आहे, सत्ता संघर्ष आज सुरू झालेला आहे. निकालाचं वाचन जे आहे दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू झालेला आहे आणि काही वेळामध्येच हा निकाल येणार आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे या निकालाचं थेट प्रक्षेपण असणार आहे. आपण जी चर्चा करतोय बहुमताचा आकडा काय होणार आहे, 16 आमदारांचं नेमकं काय होणार आहे, आणि ह्या 16 आमदारांच्या निर्णयावरच संपूर्ण शिंदे आणि फडणवीस सरकारचं आहे भवितव्य अवलंबून असणार आहे. याचं कारण असं आहे, जर दोन्ही बाजूने आपण चर्चा करूया, जर हे 16 आमदार जर अपात्र सर्वोच्च न्यायालयाने ठरवले किंवा सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय तत्कालीन जे पीठासीन अधिकारी होते विधानसभेचे हे नरहरी हिरवळ यांच्या कोर्टामध्ये टाकलं तर ते 16 आमदारांना अपात्र ठरवू शकतात. जर तसा निर्णय दिला तर त्यांच्या कोर्टात हा चेंडू गेला तर, आणि हे झाल्यानंतर मग स्थिती होते ही बहुमताचा विचार करता जुईली 288 विधानसभाची ही विधानसभा आहे. याच्यामध्ये 16 जण अपात्र झाले तर तो बहुमताचा आकडा जातो 272. 272चा विचार करता बहुमतासाठी 137 जी मॅजिक फिगर जी आहे ही आवश्यक असणार आहे. आणि हा सगळा विचार करता 167 मधून जर 16 आमदार अपात्र झाल्यानंतर जी ज्याची संख्या राहते ही बहुमतापेक्षा जास्त आहे निश्चितच. त्यामुळे सरकार पडू शकत नाही. परंतु हे सगळं होत असताना जर एकनाथ शिंदे या 16 आमदारामध्ये आहेत, संदीपान भुमरे आहेत, रायगडचे भरत गोगावले आहेत, मातब्बर आमदार आहेत, आणि हे अपात्र झाल्यानंतर विषय येईल तर एकनाथ शिंदे नैतिकतेचा ह्या सगळ्या निकालाचा विचार करून कदाचित राजीनामा देतील, हा एक पार्ट मानला जातो. आणि यानंतर सत्ता संघर्ष म्हणजे कोण बसेल भाजपचा मुख्यमंत्री, हे सत्ता संघर्ष सुरू आहे. परंतु त्यांच्याकडे जर निकाल विरोधात गेला एकनाथ शिंदेच्या, म्हणजे आताची शिवसेना जी आहे त्यांच्या, तर एकनाथ शिंदेकडे 2 पर्याय राहणार आहेत. एक तर पर्याय मुख्यमंत्री तेच राहतील आणि पुन्हा विधानसभेमध्ये ज्या ठिकाणी त्यांचा ठाण्यातला मतदारसंघ आहे पाखर्डी, तो त्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागेल, पोटनिवडणुका लागतील आणि तिथून त्यांना निवडून यावं लागेल आणि ते विधानसभेवर झाल्यानंतर त्यांचं मुख्यमंत्रीपद वाचू शकतं. दुसरा पर्याय आहे ते विधान परिषदेवर 6 महिन्यामध्ये त्यांना पुन्हा विधान परिषदेवर निवडून जावं लागेल आणि विधान परिषदेवर निवडून गेल्यानंतर एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री 6 महिन्यानंतर पण कंटिन्यू असतात, म्हणजे त्यांना भरपूर कालावधी मिळतो. तिसरा जो पर्याय आहे, या सगळ्या निर्णयाच्या विरोधात पुन्हा एकनाथ शिंदे अपात्र ठरल्यानंतर पुन्हा त्यांना संधी असणार आहे पुन्हा कोर्टामध्ये जाण्याची. जो बेंच असेल, आता 5 समिती सदस्याचा जो बेंच आहे, तर सुप्रीम कोर्टामध्ये जी तरतूद असेल पुन्हा रीट दाखल करण्याची, आपलं म्हणणं मांडण्याची, किंवा विद्यमान अध्यक्ष आहेत, हे सगळ्यात आता झरतरच्या गोष्टी आहेत. निकाल काही वेळामध्ये येतोय, परंतु तुर्तास तरी असं मानलं जातं. हे 3 पर्याय आपण बघितले. आणि जर एकनाथ शिंदे अपात्र झाले आणि त्यांनी स्वतःच इमेज टिकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि नैतिकतेचा विचार करून त्यांनी राजीनामा दिला, तर भाजपकडे पूर्ण बहुमत आहे. असं होताना जुईने दुसरी बाजू बघायला लागेल. जर ते 16 अपात्र झाले तर अजून राहिलेले 24 अपात्र होतील, म्हणजे 40 जणांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. आणि तो आकडा जातोय 248 मधून 48 वर होतो, 40 वजा केले 288 मधून. आणि यासाठी बहुमतासाठी 124 + 1 म्हणजे 125 आमदारांचे हे बहुमतासाठी लागणार आहेत. हा जर आकडा वजा केला, 167 आमदार जे आहेत म्हणजे शिंदे सेना आणि भाजप मित्र पक्षाकडे आहेत, याच्यातून 40 वजा केले तर तो आकडा येतोय 127. बहुमतासाठी 125 पाहिजे, म्हणजे 2 आमदार
हे भाजपकडे जादा असणार आहेत बहुमतापेक्षा. आणि यानंतर मग ते फोडाफोडीचं राजकारण सुरू होईल. 10 जे उरलेले अपक्ष आहेत हे काटावर इकडे उड्या मारतात की तिकडे उड्या मारतात. म्हणजे काळाने देणारं राजकारण हे महाराष्ट्राच्या काय ह्याच्यामध्ये पाहायला मिळतं. फक्त निकाल काय लागतो एक हा महत्त्वाचा. महत्वाची अपडेट सुरू आहे ती म्हणजे दिल्लीच्या निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे. दिल्लीचा निकाल आल्यानंतर दिल्लीचं एक प्रकरण आहे त्यावर ही सुनावणी होते. या सुनावणीनंतर या निकालाच्या वाचनानंतर महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची जो निकाल आहे त्या वाचनाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे अगदी काही क्षणात कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर जो निकाल आहे तो येऊ शकतो. त्यामुळे आता धाकधूक उत्कंठा वाढलेली आहे. मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. जो आपण गणित बोलत होतो त्याबाबत काय सांगाल? हा गणिताचा विचार करता जरी हे 16 आमदार अपात्र झाले त्याच्यानंतर 24 आमदार जरी अपात्र झाले म्हणजे हाच निकालावर 24 आमदार अपात्र होणार आहे किंवा पात्र ठरणार तरी महाराष्ट्रातील या सरकारला धोका नाही. अजित पवारांनी पण स्पष्ट केलेलं आहे हे सरकार बहुमतामध्ये कोसळू शकत नाही. आता महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू झाले कारण संजय राऊत सातत्याने विधान करतात हे सरकार कोसळणार. उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री म्हणतात हे सरकार कोसळणार. बरोबर. शिवसेनेचे उद्धव ठाकरे सेनेचे सगळे म्हणतात हे सरकार कोसळणार. वैभव नाईकांनी पण विधान केले सरकार कोसळणार. परंतु राष्ट्रवादीच्या गोटातून हा सत्ता संघर्ष चालू असताना राष्ट्रवादी असं म्हणतंय की सरकार कोसळणार नाही कारण अधिकृत त्यांचेच नेते अजितदादा विधान करतायत सरकार कोसळणार नाही म्हणून. त्यामुळे शक्यता वाटत नाही असं ते म्हणतात. आता राहिला जो भाजप जो जी खेळी खेळते भाजपला जी शक्यता होती फडणवीसांनी आता मुख्यमंत्री पद का नाकारलं किंवा दिल्लीच्या तख्ताने फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदावर का ठेवलं हे आज स्पष्ट होईल. नक्कीच. याचं कारण असं आहे की जर एकनाथ शिंदे अपात्र ठरले आणि 16 आमदार अपात्र झाले तर भाजपची जी चाल आहे एकनाथ शिंदेना तिथे बसून आपण जनमतामध्ये भाजप आज मजबूत झालेला आहे. जनमतामध्ये कौल जो आहे तो भाजपच्या बाजूने गेलेला आहे. अशा वेळी आम्ही संधी दिली ना शिवसेनेला सत्तेमध्ये येण्याची हा मुद्दा येऊ शकतो. आणि साहजिकच मी पुन्हा येईन एकनाथ जे फडणवीस म्हणतायत येणार फडणवीस बघा हा निश्चित हे जर कोसळले हे 16 जण अपात्र झाले फडणवीस पुन्हा येतात की नाही बघा. आणि ही स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. कर्नाटकात त्यांनी हे विधान केलं होतं मी पुन्हा येईनचं. कोल्हापुरात सुद्धा त्यांनी विधान केलं होतं मी पुन्हा येईनचं आणि त्याच्यामुळे आणखीन उत्सुकता वाढली होती. चर्चांना उधाण आलं होतं आणि त्यानंतरच आता अशा पद्धतीच्या घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. काही शक्यता वर्तवण्यात येतात याबाबतच्या म्हणजे अशीही एक शक्यता वर्तवण्यात येते की घटनापीठ हे जो निकाल आहे तो निकाल विधानसभा अध्यक्षांकडे सोपवण्याची शक्यता आहे. त्यानंतर सुद्धा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वतः एक वक्तव्य केलं होतं. एक महत्वाचं विधान केलं होतं या सगळ्या प्रकरणावर म्हणजे आपल्याला हा हक्क आहे आणि या संदर्भातला जो निकाल आहे म्हणजे अपात्रतेची कारवाई करण्याचे जे हक्क आहेत ते फक्त विधानसभा अध्यक्षांकडे आहेत. तर या सगळ्याकडे आपण कसं पाहते आणि याचा परिणाम कसा होणार आहे? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे जुईली. तू जर बघायला गेलं तर पक्षाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर पक्ष परस्पर पक्षाची घटना वेगळी असते. पक्षप्रमुख असतात त्याच्या खाली दिलेले पदाधिकारी असतात कार्यकर्ते पक्षाची घटना झाली. पक्षातून आमदार निवडून जातात. आता एक शिवसेना पक्ष म्हणजे 56 आमदार निवडून गेले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे होते त्यांच्या शिवसेनेतून निवडून गेलेले आमदार 56 होते. विधिमंडळाचं जे कामकाज चालतं या 56 आमदारामधला एक गटनेता असतो तो ह्या 56 आमदारांचा हा प्रमुख असतो. त्याच्यानंतर प्रतोद नेमला जातो. प्रतोद ज्याला व्हीप बजावण्याचा अधिकार वगैरे दिलेला जे गटनेत्याच्या ह्याच्याप्रमाणे तो काम करत असतो. आता इथे जो महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्ष झालेला आहे तो सत्ता संघर्ष केवळ सरकारच्या बाबतीत झालेलं नाहीये की ही 56 आमदार हे सरकार वैद्य की अवैध याच्यावर नाही झालेलं आहे. दुसरी बाजू जो पक्ष कोणाचा आहे ह्याच्यावर वाद चालू आहे आणि पक्षातील आमदार कोणाचे आहेत आणि जे सरकार चालतंय ह्याच्यावर म्हणजे 2 निर्णय जे आहेत यापेक्षा पहिला महत्वाचा निर्णय जो येणार आहे ते केरळचा आणि जो संदर्भ दिला गेला 16 आमदार अपात्रतेच्या बाबतीत
16 आमदार अपात्र करताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि त्यांचे जे प्रतोद होते सुनील राऊत त्यांनी त्यांना नोटीस दिलेली आहे आणि नोटीस देऊन त्यांना अपात्रतेचा हे दाखल केलेला आहे आणि तत्कालीन जे पीठासीन अधिकारी आहेत ते नरहरी झिरवळ आहेत आणि त्यांनी या 16 जणांना अपात्र केलेलं आहे. बरोबर, लक्षात येते का बघ. आणि ह्या 16 जणांना अपात्र केल्यानंतर कोर्टामध्ये गेले. माझं म्हणणं आहे की आता जे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय जो निर्णय देणार आहे तो थेट सर्वोच्च न्यायालय त्यांना अपात्र करू शकत नाही अशी शक्यता आहे. जो निर्णय येईल तो पीठासीन अधिकारी तत्कालीन नरहरी झिरवळांकडे जाईल. झिरवळ याचा निर्णय घेतील. मग आता हे सत्ताधारी काय म्हणतायत, तो निर्णय कोणाकडे आला पाहिजे. सध्याचे विद्यमान राहुल नार्वेकर आहेत त्यांच्याकडे. पण राहुल नार्वेकरांकडे जर तो निर्णय आला तर राहुल नार्वेकर यांना पात्र ठरवतील कारण सत्ताधारी आहेत ते. म्हणजे सत्ता संघर्षाच्या बाबतीत 16 आमदारांच्या निकालावरच हे सगळी गणित जुईली अवलंबून आहेत. आणखीन अशा शक्यता वर्तवण्यात येत आहेत जर हे 16 आमदार अपात्र ठरलेच तर त्यानंतर सगळे अधिकार आहेत ते ठाकरेंकडे येत आहेत आणि ठाकरे म्हणजे इतर जे आमदार उरत आहेत त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करू शकतात. त्यामुळे आपोआपच हे सरकार कोसळेल. या शक्यतेमध्ये किती तथ्य वाटते किंवा अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात का, काय वाटतं? सोळा तुझा मगाशी एक मुद्दा राहिला तो मी आधी पहिल्यांदा क्लिअर करतो. फडणवीसांनी कर्नाटकामध्ये म्हटलेलं होतं. आता उद्या त्याचे निकाल आहेत. आज 11 तारीख आहे, 12 आणि 13 तारीखला त्याचा निकाल आहे शनिवारी. फडणवीसांनी ज्या सीमा भागामध्ये प्रचार केला त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं मी पुन्हा येईन आणि पुन्हा नंतर ते हसत त्यांनी मीडियाला उत्तर दिलं होतं जेव्हा जेव्हा मी पुन्हा येईन म्हणतो तेव्हा मी येतो, कसा येतो आणि काय येतोय तुम्हाला माहित आहे. त्यामुळे ते विधान आहे ना ते सूचक आहे. ह्या सगळ्या सत्ता संघर्षात 16 जण जे अपात्र झालेत आणि जर हे अपात्र जर झाले तर अपात्र झाल्यानंतर राहतं त्या 24 जणांचं काय, 24 जण अपात्र होतील. महाराष्ट्रातील 40 जागांसाठी निवडणुका होतील. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे आणि मग सत्ता संघर्ष सुरू होईल. या 40 मध्ये किती निवडून येत आहेत हे महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे निकाल महत्वाचा आहे. 16 जणांच्या बाबतीत काय होतं यावर बरीच गणित जुईली अवलंबून आहेत. आणि सध्या तरी भाजप वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये काय तुझ्या लक्षात आलं असेल की तळ कोकणाचा विचार करूया. तळ कोकणातील रत्नागिरी रायगडचे पालकमंत्री आहेत, उदय सामंत आहेत. 2-2 जिल्ह्यांना त्यांनी पालकमंत्रीपद दिलेलं होतं. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. ठराविकच मंत्री आहेत. एका मंत्र्यांकडे डबल खाती आहेत, 3-3, 4-4 खाती आहेत. मग त्यांना पण कुठेतरी कळून चुकलेलं होतं की हा विस्तार कुठेतरी आपण थांबवण्याचं कारण तुझ्या लक्षात आलं असेल की हा विस्तार थांबवण्याचं कारण होतं की हा निर्णय आज जो येणार आहे तो शिल्लक आहे आणि आज जर निर्णय सत्ताधाऱ्यांच्या बाजून लागला जर ते अपात्र झाले नाही तर निश्चितच याच महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो आणि प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची आहे, हे सगळं होत असताना अजून एक निकाल येणं बाकी आहे. जर 16 आमदार अपात्र झाले तर उद्धव ठाकरे, महत्वाचा विषय, उद्धव ठाकरे दावा करू शकतात की शिवसेने बाबतीत जो निकाल दिलेला होता निवडणूक आयोगाने तो चुकीचा होता आणि शिवसेना ही आपली आहे असं उद्धव ठाकरे दावा करू शकतात. जुईली एक महत्वाची अपडेट आहे ती म्हणजे उल्हास बापट घटना तज्ज्ञ आहेत. त्यांनी काही कायदेशीर बाबी समजावून सांगण्याचा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. ते आपल्या या सगळ्या बाबींमध्ये काय म्हणतायत ते पाहूयात. अगदी काही वेळ राहिलेला आहे कारण आता दिल्लीच्या निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. दिल्लीच्या प्रकरणावर केसच्या संदर्भातलं वाचन सुरू आहे आणि त्यानंतर अवघ्या काही क्षणातच महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल जो आहे त्या वाचनाला सुरुवात होणार आहे. उल्हास बापट काय म्हणतायत ते पाहूया. घटनेत सर्वोच्च स्थानिक जनता आहे. आमदार अपात्र ठरल्यानंतर पुन्हा निवडून येईपर्यंत ते अपात्र असतात. विधानसभा अध्यक्षांकडे हा विषय आला तर त्यांनी त्यावर तात्काळ निर्णय घ्यावा. सर्वोच्च न्यायालयानं त्यातील पळवाटा बंद कराव्यात. 15 दिवसात निर्णय द्यावा अशी अट न्यायालयानं घालावी असं उल्हास बापट यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर ते म्हणतात
भारतीय घटनेचा अर्थ लावण्याचे अंतिम अधिकार सर्वोच्च न्यायालयाकडे आहेत आणि विधानसभा अध्यक्षांना तो बंधनकारक असेल. अपात्र ठरल्यानंतर कोणी बहुमत सिद्ध करू शकेल. राष्ट्रपती राजवट देखील लागू शकते, असं उल्हास बापट म्हणालेले आहे. हा खटला इतके दिवस चालू राहणं हेच मुळात चुकीचं आहे. आज निकाल लागत असेल तर ही आनंदाची गोष्ट आहे. 2-3 लोक एका वेळी बाहेर गेले आणि पक्षात विलीन झाले तर ते वाचतात, पण 16 जण एकाच वेळी बाहेर पडले तर ते 2-3 होत नाहीत, त्यामुळे ते अपात्र ठरतात, असं उल्हास बापट म्हणाले. ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर पक्ष आणि चिन्हासाठी पुन्हा अर्ज करावा लागेल. स्टेटस को अँटी आदेश दिल्यास उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात, असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर अपात्र ठरल्यानंतर कोणी बहुमत सिद्ध करू शकत नाही, असंही बापट म्हणालेले आहेत. तर त्यानंतर असीम सरोदे यांची सुद्धा प्रतिक्रिया महत्वाची आहे. ते काय म्हणतायत ते पाहूयात. आधी दिल्लीच्या एका केसचा निकाल येईल आणि त्यानंतर राज्याच्या निकालाच्या वाचनाला सुरुवात होईल. त्याला थोडा वेळ जाईल. हा निकाल देशाच्या दृष्टीनं महत्वाचा असेल. पक्षांतर बंदी सारखा कायद्याला नवं वळण देणारा हा निकाल असू शकेल. हे प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडेच पाठवलं जाईल. न्यायालय कायद्याच्या अनेक बाजू पाहून हा निकालही देईल आणि अध्यक्षांना देखील न्यायालय काही नियम घालून देईल, असं असीम सरोदे यांनी म्हटलंय. काय वाटतं या सगळ्या मुद्द्यांवर काय सांगाल? प्रत्येक विधितज्ञांचं मत या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता जो महत्वाचा मुद्दा सरोदेने किंवा काही तज्ञांनी व्यक्त केलाय की राष्ट्रपती राजवट येऊ शकते. राष्ट्रपती राजवट मागच्या याच सरकार म्हणजे सकाळची शपथविधी आपण बघितलेली, हो, त्या शपथविधीमध्ये नक्की काही तासामध्ये राष्ट्रपती राजवट पहाटे उठवली राज्यपालाने. फडणवीसांचा आणि अजितदादांचा शपथविधी झाला ना, बरोबर, सरकार बसलं ना. हो, जी राष्ट्रपती राजवट होती ती उठवली, सरकार बसलं. पुन्हा 24 तासाच्या आत अजित पवारांनी एकनाथ आणि देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला, ठाकरे सरकार आलं. बरोबर. आता इथे राष्ट्रपती राजवट बसवण्याचा मुद्दा येतो. केंद्रामध्ये सरकार भाजप आहे, बरोबर, सत्ता आहे त्यांची, त्यामुळे राष्ट्रपती राजवट जी बसवतील असं आहे हे वाटत नाही. राहिला मुद्दा 2019 मध्ये निवडणुका झालेल्या आहेत. 2-3 वर्ष या सरकारला झालेली आहेत. 20, 21, 22 हे तिसरं वर्ष चालू आहे. म्हणजे जवळजवळ 3.5 वर्षाचा 3.25 वर्षाचा कार्यकाल झालेला आहे. 3.5 वर्षाचा अजून 1.5 वर्ष आहेत निवडणुकांसाठी. त्यामुळे आता जो संघर्ष येईल सत्ता घ्यायची आणि निवडणुकांना सामोरं जायचं, हे 1.5 वर्षाची कोण सत्ता सोडायला बघणार नाही. बरोबर. मग आता जो सुरू होईल सत्ता संघर्ष या आमदारांच्या या निकालावर बरंच अवलंबून असेल. वक्तव्य केली, चर्चा केली जात आहेत, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया येतात, परंतु राष्ट्रपती राजवट लागणार नाही. फक्त त्याच्यामध्ये मुद्दा असेल जो मुद्दा मागच्या वेळी अजितदादांच्या बाबतीत, अजितदादा नाशिकच्या दौऱ्यावर आपण बघतोय, अजितदादांनी आज प्रसारमाध्यमांना बोलायला पण त्यांच्यासमोर जाण्यास नकार दिला. जुनी महत्वाची अपडेट आहे की अजितदादांची भूमिका काय असेल. अजितदादांची प्रतिक्रिया महत्वाची आहे, कारण जी माहिती येत होती तेव्हा अजितदादा फुटीच्या उंबरड्यावर होते. राष्ट्रवादीच्या एकूण आमदारापैकी फक्त 17 आमदार हे अजितदादांकडे होते आणि अजितदादा हे स्वतंत्र गट करून भाजपला पाठिंबा देत होते, अशा त्यावेळी चर्चा होत्या. आणि त्याच्यामध्ये थोडंफार काहीतरी तथ्य वाटत होतं. अजितदादांकडे नंबर्स ऑफ फिगर्स म्हणजे जो मॅजिक आकडा लागतो, ज्या राष्ट्रवादीचे आमदार फुटून येऊन त्यांच्या गटात सामील होतील, हा आकडा त्यांच्याकडे जुळत नव्हता. यामुळे अजितदादा कुठेतरी थांबलेले होते. त्यामुळे जे 16 आमदार अपात्र ठरले, ह्या प्रत्येकाची विधानं आहेत, याच्यावर या अनुषंगी जर निकाल आला तर अजितदादांच्या भूमिकेला ही विशेष महत्व जुईली लागून राहणार आहे. कारण असं आहे, अशा वेळी सत्तेशिवाय कोण, अजितदादांना पण सत्ता पाहिजे. बरोबर. आणि केंद्रामध्ये डबल इंजिन सरकार आहे. केंद्रामधलं सरकार आणि महाराष्ट्रातलं हे डबल इंजिन सरकार, याचा फायदा कुठेतरी महाराष्ट्राला होईल, हे पण अजितदादांच्या कुठेतरी डोक्यामध्ये असणार आहे. कारण 2024 मध्ये मोदी स्ट्रॉंगली उतरणार आहेत. त्यांना अजितदादांना कळून चुकलं की 24 मध्ये पण पुन्हा मोदी येतील. त्यामुळे आपण सत्तेच्या दिशेने गेलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि हे सगळी ज्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर वाटतंय की पहिला आधी महत्वाचं आहे जो 16 आमदारांचं काय होणार. दिल्लीमध्ये या केसचं वाचन सुरू आहे आणि काही वेळातच जुईली हा आपल्याला निकाल अपेक्षित आहे.
नक्कीच या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असेल. क्षणोक्षणीचे अपडेट आपण पोचवत राहणारच आहोत आपल्या दर्शकांपर्यंत. मात्र आता उत्सुकता ताणल्या गेलेल्या आहेत आणि सध्या दिल्ली केस निकालाचं वाचन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर अगदीच काही क्षणात महाराष्ट्राचा जो सत्ता संघर्ष आहे त्याचा निकाल येण्याची शक्यता आहे. हे घडत असताना जर आपण पाहिलं तर काही महत्त्वाच्या घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे नरहरी झिरवळ हे नॉट रिचेबल असल्याच्या बातम्या येत होत्या, त्यावर सुद्धा त्यांनी नंतर स्पष्टीकरण दिलं, ते माध्यमांसमोर आलेत. पण हे घडत असताना दुसरीकडे जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा ईडीची नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि त्यांना तर सोमवारी चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकीकडे महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष सुरू आहे आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या कायदेशीर कारवाई सुरू होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे केंद्रीय यंत्रणा पुन्हा एकदा अलर्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर जेव्हा हा सत्ता संघर्ष सुरू होतच होता तेव्हा अगदी अशा बातम्या होत्या की जे एकनाथ शिंदे होते, मंत्री म्हणून काम करत होते महाविकास आघाडीत, त्यांना सुद्धा ईडीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या होत्या, अशा सुद्धा बातम्या येत होत्या. आणि त्यानंतर जे घडलं ते आपण सगळ्यांनीच पाहिलं होतं. मात्र आता राष्ट्रवादी टार्गेटवर असल्याचं आपल्याला पुन्हा एकदा या निमित्तानं पाहायला मिळतंय. तर या सगळ्या घडामोडींचा आणि या निकालाचा काही परिणाम होऊ शकतो का किंवा हा योगायोग समजावा का? ईडीचा विचार करता जयंत पाटलांनी काल असं म्हटलंय की काल त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि ह्या लग्नाच्या वाढदिवसा त्यांना ईडीची नोटीस आली आणि जयंत पाटलांनी सडकून टीका केली केंद्रीय यंत्रणेवर. आणि जयंत पाटलांनी सरळ म्हटलंय, जरी मला ईडीची नोटीस आली तरी मी घाबरून जाणार नाहीये, मी निश्चितच सोमवारी ईडीच्या चौकशीला सामोरं जाणार आहे. त्यामुळे जयंत पाटील हे च्या बाबतीत जी ईडीची नोटीस दिली, जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, कमकुवत पक्ष बनवण्याचं बनतोय तो राष्ट्रवादी. कारण अजितदादांनी जब्बर 17 ते 20 आमदार अजितदादांच्या बाजूने आहेत, गळाला आहे, निश्चित आहे. बरोबर. आता राहिला विषय शरद पवारांनी भाकरी जी परतायची होती ती स्वतःपासूनच सुरुवात केली. शरद पवारांचा तो टाकलेला बॉम्ब भाकरी परतण्याचा, यामुळे जे कोण फुटीच्या मार्गावर होते त्यांना चपराक मिळालेली होती. जयंत पाटील हे अजित पवार यांचे कट्टर विरोधक मानले जातात. आज रोजी पटत नाही त्यांचं विळाभोपळ्याचं हे. आणि जयंत पाटील आणि शरद पवारांचे घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे अशा वेळी जर ईडीची चौकशी जयंत पाटलांची होत असेल तर जयंत पाटलांबरोबर जे आमदार आहेत हे जयंत पाटलांबरोबरचे आमदार पण घाबरण्याची शक्यता आहे. हे याचा वापर होतोय का हा महत्वाचा प्रश्न आहे. जयंत पाटलांना जर अशा पद्धतीने जयंत पाटलाच उद्या जर ईडीच्या माध्यमातून हादरून गेले असतील तर ते समर्थक आमदार जे आहेत ही कुठेतरी साथ सोडण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकार महाराष्ट्रामध्ये भाजप हे स्वतःला मजबूत करू पाहतंय, मजबूत होतंय भाजप. आणि अशा वेळी त्यांना माहिती आहे की आज फुटू शकतात. हे एक पक्ष आहे, शिवसेना फुटलीच, राष्ट्रवादी पण फुटीच्या मुरट्यावर आहे आणि नंतर काँग्रेसला हात घालायचा. पुढच्या वेळी 2024ला जेव्हा निवडणुकीला सामोरं जायचं आहे तेव्हा भाजपला या महाराष्ट्रामध्ये 100% स्वबळाची सत्ता त्यांना पाहिजे. कारण त्यांनी नारा दिलेला आहे 100% भाजप. थोडक्यात विरोधी पक्षालाच कुठेतरी संपून टाकून पूर्णपणे आपलं एकाहाती वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न हा भाजपकडून सुरू होत असल्याचा सुद्धा दावा केला जातोय, अशी वक्तव्य केली जात आहे, अशी शक्यता सुद्धा आहे. आणि आपण पाहतोय की अनेक ठिकाणी भाजपनं मिशन लोटस केलेलं आहे. आपण गोव्याचं आपल्याकडे उदाहरण आहे, महाराष्ट्र आपण पाहिला, त्यानंतर आणखीन काही अनेक राज्यांमध्ये त्यांनी ह्या सुद्धा शक्यता घेतलेल्या आहेत, त्याची पडताळणी सुद्धा केलेली आहे. आणि आता आपण पाहिलं की गोव्यात त्यांचं वर्चस्व असताना सुद्धा त्यांनी आणखीन काँग्रेसचे काही आमदार फोडले होते, ते त्यांनी सुद्धा प्रवेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी विरोधी पक्षच कमकुवत करून टाकायचा हीच रणनीती त्यांनी आखल्याचं आपल्याला पाहायला मिळते का? 100% रिली. काल अतुल काळसेकरांची पत्रकार परिषद मग ओरोसमध्ये थेट बोलले, भाजपला सिंधुदुर्गातल्या 3, रत्नागिरीतल्या 5 आणि रायगड जिल्ह्यातील 7 अशा 15ही जागावर भाजपचे आमदार निवडून आणणार. याचा अर्थ काय होतो? त्यांना मीच प्रश्न विचारलेला होता
म्हणजे तुमच्यासोबत शिवसेना नसणार आहे का? त्यांनी उत्तर असं दिलेलं होतं, शिवसेना आमच्याबरोबर असणार आहे हे मान्य आहे, वरिष्ठ नेते भाजपचे ठरवतील युतीला कुठची जागा जाणार ती, नाही बरोबर. पण आम्ही प्रयत्न करायचे नाहीत का? मग याचं उदाहरण देताना त्यांनी सावंतवाडीच्या बाबतीत असं म्हटलेलं होतं, येथील आमदारांना स्वतःचे कार्यकर्ते राखता येत नाहीत, त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलंय. मग आम्ही काय करायचं? आम्ही बघत राहायचं का? मग पक्षामध्ये कार्यकर्ते घ्यायचे नाहीत का? आमचा पक्ष वाढवायचा नाही का? वरिष्ठ ठरवतील. आणि भाजप ज्या पद्धतीने मूव्ह करतंय, म्हणजे भाजप पुढे जात आहे महाराष्ट्रामध्ये, भाजपचा नारा आहे की स्वबळावर सत्ता आणायची. ऑपरेशन लोटस गोव्यामध्ये पाहायला मिळालेलं, हो तसं महाराष्ट्रामध्ये त्यांनी शिवसेना जी आहे, शिवसेनाला डॅमेज कंट्रोल केलं. आणि आता भाजप जे आहे हे काँग्रेस राष्ट्रवादीला 100% डॅमेज करणार आहे. आणि निश्चित फडणवीसांना स्वबळावर या राज्याचा मुख्यमंत्री बसलेला निश्चित आवडेल जुईली. आणि हे सगळे आकडे बघताना ऑपरेशन लोटस ची गरज महाराष्ट्रात 2 पक्ष पुढे लागणार नाही. केंद्रामध्ये सरकार आहे भाजपचं, काँग्रेस तर महाराष्ट्रात सैरभर झालेले दिसते. नाना पटोलेंच्या नेतृत्वावर मागच्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते, त्यांचेच नेते करतायत आणि थेट बोलू लागलेले आहेत. त्यांना नगरमध्ये जर तुम्ही बघा, एक महत्वाची अपडेट येते, दिल्लीची सुनावणी संपलेली आहे आणि आता त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाचं वाचन होऊ शकतं. कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची निकालाचं जे वाचन आहे ते केलं जाणार आहे. दिल्लीची सुनावणी यावेळी संपलेली आहे आणि केंद्र सरकारला दिल्लीच्या प्रकरणात दणका दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय सुप्रीम कोर्टानं. आणि आता कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सुनावणी किंवा निकाल होऊ शकतो, निकालाचं वाचन सुरू होऊ शकतं. अगदी काही क्षणात कुठल्याही क्षणी सत्ता संघर्षाच्या निकालाचं वाचन सुरू केलं जाण्याची शक्यता आहे. आता सध्या दिल्लीचा निकाल हा संपलेला आहे, सुनावणी संपलेली आहे आणि त्यावर केंद्र सरकारला दणका दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुप्रीम कोर्टानं आता कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल हा लागू शकतो. आता त्यामुळे उत्सुकता वाढलेल्या आहेत. मला असं वाटतं शिंदे असतील किंवा ठाकरे असतील या दोघांची धाकधूक वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. सर 100% होम हवन केलं जात आहे, उत्सुकता वाढली. महत्वाची अपडेट येते, सत्ता संघर्षाच्या निकालाचं वाचन सुरू झालेलं आहे. कुठल्याही क्षणी निकाल येऊ शकतो. महाराष्ट्राच्या निकालाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहिलं जून महिन्यापासून, जून 2022 पासून अनेक घडामोडी या महाराष्ट्रात घडलेल्या होत्या. शिंदेचं बंड असेल, त्यानंतर ठाकरेंकडून पक्ष जाणं, पक्षचिन्ह जाणं आणि त्यानंतर वाढलेला तणाव असेल भाजप आणि ठाकरे गटाचा आणि भाजपचं जे काही ऑपरेशन लोटस आहे तो जर आपण पाहिला तर या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता वाचनाला सुरुवात झालेली आहे. कोणत्याही क्षणी निकाल हाती येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाला सुरुवात झालेली आहे. सत्ता संघर्षाचा महाफैसला अगदी कोणत्याही क्षणी होऊ शकतो. 16 आमदारांचं नेमकं काय होणार, ते अपात्र ठरणार का, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांकडे हे प्रकरण जाणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आज मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दिवसातला महत्वाचा दिवस आजचा ठरणार आहे. ऐतिहासिक आजचा निर्णय ठरू शकतो आणि या निकालाचे परिणाम संपूर्ण घटनेवर होऊ शकतात. त्याचे अनेक वेळा दाखले देण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आजच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, उत्सुकता वाढलेली आहे, धाकधूक वाढलेली आहे. सत्ता संघर्षाच्या निकालाला सुरुवात झालेली आहे, निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. सर जुली बरोबर आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे निकाल काही 10 मिनिटात निकाल अपेक्षित आहेत. मुख्य न्यायाधीश जे आहेत चंद्रचूड हे निकाल जो आहे वाचताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे जे पॅनल आहे यामध्ये महाराष्ट्रातील सत्ता संघर्षामध्ये धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती एस आर शहा, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी, न्यायमूर्ती हिमा कोहली ज्या महिला आहेत आणि न्यायमूर्ती PS नरसिंह हे 5 जणांचं पॅनल आहे. वाचन सुरू झालेलं आहे आणि 10 मिनिटांमध्ये निकाल अपेक्षित आहे. मुद्दा येतो जुईली 16 जणांचं काय, पात्र होणार की अपात्र होणार. जर पात्र होणार असतील तर त्याला कुठच्या अनुषंगे पात्रता दिली जातील आणि जर ते अपात्र ठरतील
तर अपात्र ठरवताना त्यांना नेमकं कुठच्या बेसवर, कुठच्या मुद्द्यावर अपात्र ठरवलं जाईल. जो मुद्दा महत्वाचा हाती येतोय, ज्या अटकळे लावले जात आहेत की हा जो निर्णय आहे, हा निर्णय तत्कालीन पीठासीन अधिकारी जे आहेत नरहरी झिरवळ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. आणि जर तसा गेला तर ती काळ्या दगडावरची रेघ राहणार आहे की 16 आमदार हे अपात्र होणार आहे. आणि तो जर निर्णय विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे जर पाठवला गेला तर 16 आमदार जे आहेत हे होणार आहे. परंतु ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवाब रेविया प्रकरणामध्ये ज्या मोठ्या अपडेट्स जे आपल्याला पाहायला मिळतात, हे प्रकरण घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. हे महत्वाचा सत्ता संघर्षातील ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. आता मुद्दा जो होतोय 16 आमदारांचं काय होणार जुईली, हे बघताना हे 16 आमदार जर अपात्र झाले तर आजच्या दिवसामध्ये हे सगळ्यात मोठा ऐतिहासिक निकाल असेल. आणि ह्या ऐतिहासिक निकालाचे भविष्यातील महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकार राहणार की हे सरकार जाणार, याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी चर्चेला जात असताना अतिशय महत्वाचा, राहुल शेवाळे जे शिंदे गटाचे खासदार होते, हे वकिलांसोबत आज दिल्लीमध्ये आहेत. त्यामुळे या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष राहिलेलं असताना एकनाथ शिंदे यांना दिलासा मिळतो का की त्यांना या ठिकाणी फार मोठा फटका बसतो, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. होम हवन केले जात आहेत. तू जर बघितलं औरंगाबादमध्ये तर चंद्रकांत खैरेने होम हवनाला कालपासून सुरुवात केलेली होती. आज पण सकाळी होम हवन केलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की हा निकाल जो आहे उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागावा, यासाठी महत्वाचं होम हवन त्यांनी केलेलं होतं. आणि यामुळे अनेक प्रत्येक जण देव पाण्यात ठेवून असल्यासारखं पाहायला मिळतोय जुईली. नक्कीच आता नेमकं काय होणार आहे याची उत्सुकता ताणलेल्या असतानाच आपल्याला पाहावं लागेल की ते 16 आमदार कोण आहे ज्यांच्यावर आता टांगती तलवार आहे अपात्रतेची. तर त्यात सुरुवातीला प्रमुख नाव आहे ते स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं, त्याचबरोबर तानाजी सावंत, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, लता सोनावणे, यामिनी जाधव, संजय शिरसाट, भरत गोगावले, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, महेश शिंदे, चिमण आबा पाटील, संजय रायमुलकर, बालाजी कल्याणकर, रमेश बोडणारे यांचा त्यात समावेश आहे. आता अगदी काही वेळातच हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. त्यात सुरुवातीलाच एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं, तेच म्हणजे नवाब रेबिया हे जे प्रकरण होतं ते घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलं होतं. त्यामुळे जो 27 जूनचा जो निकाल होता किंवा जे काही सुनावणी होती, निर्णय होता, तो रेबिया निकालानुसार नव्हता असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
तर सत्ता संघर्षाचा महाफैसला अगदी थोड्या वेळातच सुरू होणार आहे. निकालाचं वाचन आता सुरू झालेलं असतानाच कोर्टानं काही महत्त्वाचे निरीक्षणं आता नोंदवण्यास सुरुवात केलेली आहे. निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. त्यांनी असं म्हटले की नबाब रेबिया हे जे आहे ते प्रकरण घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलं होतं आणि 27 जूनचा जो निर्णय होता तो मात्र या प्रकरणानुसार नव्हता असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. तर अध्यक्षांच्या अधिकाराचं प्रकरण जे आहे ते 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. म्हणजे मोठ्या न्यायमूर्तीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आणखीन एक महत्त्वाचं विधान आलेलं आहे, महत्त्वाचा बोलण्यात आलेलं आहे ते म्हणजे सभागृहातील प्रत्येकच बाब आमच्या अखत्यारीत्यात नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं सर्वात मोठा निकाल दिलेला आहे. 10व्या सूचीनुसार व्हीप अतिशय महत्त्वाचा असतो असं सुद्धा निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं आहे. सभागृहातील प्रत्येकच बाब आमच्या अखत्यारीत नाहीत असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. आपल्या सोबत आहेत या सगळ्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे प्रवक्ते आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट डॉक्टर जयेंद्र परुळेकर. सर, मी तुमच्याकडे येते. आता आपण पाहतोय सत्ता संघर्षाच्या निकालाला सुरुवात झालेली आहे, वाचन सुरू करण्यात आलेलं आहे. कसं पाहता या सगळ्या मुद्द्यांकडे? मुळात आता गेले 10.5 महिने उभा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रच नव्हे तर देशात या निर्णयाची प्रतीक्षा सतत होती. या काही 7 किंवा 8 याचिका आहेत आणि म्हणजे हा जो पूर्ण खटला आहे तो तेवढा साधा नाही आहे. म्हणूनच तर घटनापीठ नेमण्यात आलं 5 जजेसचं. आता मुळात प्रश्न असा आहे की सुरुवातीला 2 जजेस होते, मग 3 झाले आणि मग लार्जर बेंच म्हणून 5 जजेस आले आणि हा बेंच 5 याचा आहे. ह्याच्या अगोदरच्या ज्या अशाच सिमिलर नबाब रेबिया किंवा दुसरी जी केस होती त्यासाठी पण 5 जजेसचा बेंच होता. तर त्याच वेळेला असं एक मनात येतं की त्याच वेळेला 7 जजेसचा लार्जर बेंच जर केला असता तर आज हा प्रश्नच उद्भवला नसता. नंबर 1. नंबर 2 की ह्याच्यात अनेक अशी कंगोरे आहेत, पैलू आहेत की मुळात आधी त्यावेळेला असलेले उपाध्यक्ष त्यांनी लिहिलेला निर्णय, त्यांच्या विरोधात उपाध्यक्षांच्या विरोधात केलेल्या तक्रारी आणि मग राज्यपालांनी मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्रींचा सल्ला न घेता बोलवलेलं अधिवेशन, हे सगळंच म्हणजे जनतेसमोर आहे आणि हे कुठेतरी गैर घडलंय एवढं मात्र निश्चित महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्याच्या पलीकडे किंवा त्या निकालाला आपण सर्वच बंधनकारक आहोत. त्या ह्याच्यात आता जे असं येतंय म्हणजे अजून हा निकाल इव्हॉल्व होतोय, आपल्या समोर येतोय आणि तो डिटेलमध्ये येईलच. पण त्याच वेळेला की 7 जजेसचं बेंच यावा, कारण ते जेव्हा येईल त्याचे जे निकाल येतील ते पूर्ण त्याची सुनावणी होईल आणि तो जो निकाल येईल तो पूर्ण देशाला बंधनकारक होईल. सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतेच, पण एक महत्वाची अपडेट समोर येते ते म्हणजे सत्ता संघर्षाचं प्रकरण आहे जे तुम्ही मगाशी म्हटलं की ते 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे सोपवलं गेलं असतं तर हा प्रश्नच उद्भवला नसता. आता हे प्रकरण त्याच पद्धतीनं तिथं गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अध्यक्षांच्या अधिकाराचं जे प्रकरण आहे ते आता 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे म्हणजे तुम्ही जो म्हटला होतात की 7 न्यायमूर्तींच्या बेंचकडे सोपवणं गरजेचं होतं त्याचप्रमाणे आता अपडेट घडताना दिसत आहेत, निकाल येताना आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर दुसरा एक त्यांनी कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे ते म्हणजे व्हीप न पाळणं म्हणजे पक्षाची शिस्त न पाळणं असं वक्तव्य केलेलं आहे, असं निरीक्षण नोंदवलेलं आहे. दुसरं असं म्हटलेलं आहे ते म्हणजे भरत गोगावलेंची प्रतोद म्हणून नियुक्ती हे बेकायदेशीर आहे असं कोर्ट म्हणतंय. त्याचबरोबर सभागृहात प्रत्येक घडणाऱ्या घडामोडी या कायद्याच्या म्हणजे आमच्या अखत्यारीत्यात येत नाहीत असं सुद्धा म्हटलंय. म्हणजे पहिली 2 जी निरीक्षणं आहेत ती ठाकरे गटाच्या बाजूने लागलेली आहेत. काय सांगाल याबद्दल? नाही, याच्यात बघा ही ठाकरे गटाच्या बाजूने की शिंदे गटाच्या बाजूने हे आता म्हटलं तर तसं दुय्यम आहे. बरोबर. मुळात आपलं संविधान हे आपल्या सर्वांचं आहे. बरोबर. आणि ते संविधान काय सहजासहजी स्थापन झालेलं नाही. प्रचंड मोठा स्वातंत्र्य लढा आणि मग भारतरत्न क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
नेतृत्वाखाली 120 लोकांची ड्राफ्टिंग कमिटी आणि जगातलं एक चांगलं संविधान आपल्याला मिळालं. पण त्याच वेळेला बाबासाहेबांनी हेही म्हटलेलं, संविधान किती उत्कृष्ट असलं तरी ते राबवतं कोण याच्यावर अवलंबून आहे. आज 75 वर्षानंतर आपण या परिस्थितीत पोहोचलोय की पक्षांतर जे झालं, मग ते पक्षांतरच नव्हतं, आमचाच हा पक्ष, आणि अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या पळवाट आहेत. बरं, जनता हे पाहते, पण हतबल आहे जनता हतबल आहे. आता ते म्हणतात की गोगावले, जे भरत गोगावले शिंदे गटाचे प्रतोद, त्यांची नियुक्ती ही चुकीची आहे. आता त्यांची नियुक्ती चुकीची आहे, पण 16 आमदारांचा जो वैध अवैधतेचा, पात्र अपात्रतेचा जो निकाल आहे किंवा जो निर्णय, तो लार्जर बेंच घेणार. मग आता याचं लिगल इंटरप्रिटेशन कसं करायचं काय, याच्यासाठी म्हणजे चांगले विधिज्ञ म्हणतात ना, जे कॉन्स्टिट्यूशनल लॉ मधले एक्सपर्ट आहेत, ते करू शकतात की ह्या गोष्टीकडे कसं विविध अंगाने बघायचं. आता याच्या दरम्यान अजून एक मुद्दा येतो की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेब यांनी जे अधिवेशन बोलवलं ते गैर होतं, ते वैध होतं का तेही अवैध होतं, हे असणं आवश्यक. कारण अधिवेशन जेव्हा बोलवण्यात आलं त्या अधिवेशनाच्या अगोदर माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी राजीनामा दिला. आता तो राजीनामा बरोबर दिला का चुकीचा दिला याच्यावर अनेक राजकीय विधानं होऊन गेलेली आहेत. पण मुळात ते अधिवेशन जे बोलवलं गेलं, तर अशा पद्धतीने राज्यपाल अधिवेशन बोलवू शकतात का, हा प्रश्न आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा सुप्रीम कोर्टानं नोंदवलेला आहे, तो म्हणजे कुठलाही गट पक्षावर दावा करू शकत नाही, असं महत्वपूर्ण निरीक्षण आहे ते कोर्टानं नोंदवलेलं आहे. त्याचबरोबर कुठलाही गट पक्षावर दावा करू शकत नाही असं कोर्ट म्हणतंय, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, आणि कारवाईपासून पळण्यासाठी हा दावा तकलादू आहे असं सुद्धा म्हटलंय. म्हणजे कुठेतरी हा जो संपूर्ण निकाल जो आहे तो ठाकरे गटाच्या बाजूने झुकतोय का, असं वाटतंय का की आत्ताच बोलणं ह्यावर उचित ठरणार नाही? आधी पूर्ण निकाल जसं तो हळूहळू येतोय, जो इव्हॉल्व्ह होतो म्हणतात ना, तसा तो आपल्या समोर येतोय. बरं, हे फक्त त्याचे बुलेट पॉइंट्स आहेत. बरोबर. जेव्हा तो संपूर्ण निकाल आणि मग त्याची इंटरप्रिटेशन विविध ते आपल्याला कळेल. आता एवढं तर दिसतंय की सुप्रीम कोर्ट झाल्या प्रकाराबद्दल ताशेरे ओढत आहे. म्हणजे अगदी नैतिकतेच्या मुद्द्यावर धरलं, नैतिकतेच्या, तर त्या मुद्द्यावर हे सरकार इथे राहणं महाराष्ट्रात, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी कळलं की नाही, हे लांछनास्पद ठरेल. की ज्या महाराष्ट्राने एवढं सगळं बघितलंय, अगदी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून वेगवेगळे मुख्यमंत्री बघितले, त्यांचा काल बघितलाय, त्या अगोदर महाराष्ट्र आपल्याला एक लढा लढून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि तयार झालेला हा महाराष्ट्र. आता महाराष्ट्र आणि त्याची संस्कृती, मग ती राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, आपण सतत बोलत असतो. आणि महाराष्ट्राचा पाया हा पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचा आहे, शिवछत्रपतींचा महाराष्ट्र. अशा महाराष्ट्रामध्ये ज्या सरकारवर सर्वोच्च न्यायालय असे ताशेरे ओढतंय, त्या सरकारला तिथे राहण्याची म्हणजे वैधता आहे का, अधिकार आहे का? हा, तुम्ही आमदारांची आकडेमोड करून पुन्हा दाखवू शकता की आमच्याकडे मेजॉरिटी आहे, पण मग महाराष्ट्र आणि इतर राज्य याच्यातला काय फरक राहिला? अतिशय महत्वाची निरीक्षणं जी आहेत ती कोर्टानं नोंदवलेली आहेत. पहिला महत्वाचा मुद्दा जो नोंदवला होता कोर्टानं तो असाच होता की व्हीप न पाळणं म्हणजे पक्षाची शिस्त न पाळणं. दुसरं म्हणजे भरत गोगावले यांची जी प्रतोद म्हणून नियुक्ती करण्यात आली होती शिंदे गटाच्या वतीनं, ती सुद्धा बेकायदेशीर आहे असं सुद्धा निरीक्षण जे आहे ते कोर्टानं नोंदवलेलं आहे. त्यानंतर त्यामुळे पहिली दोन जी निरीक्षणं आहेत ती शिंदे गटावर ताशेरे ओढणारी ठरलेली आहेत. तर संसदीय पक्षाच्या नेत्याला व्हीपचा अधिकार नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. तर निवडणूक आयोगाला मज्जाव म्हणजे प्रक्रियेत खोडा असं सुद्धा कोर्ट म्हणतंय. कुठलाही गट हा पक्षावर दावा करू शकत नाही, शिवसेना कुणाची हा दावा कुणीच करू शकत नाही. कारवाईपासून पळण्यासाठी पळवादा शोधणं आणि हा दावा करणं हा तकलादू आहे असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाच्या सगळ्या गोष्टींवर
ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर राज्यपालांवर सुद्धा त्यांनी ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यावेळी राज्यपाल होते भगतसिंह कोश्यारी, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. बहुमत चाचणीसाठी पुरेशी कारणं नव्हती असं सुद्धा कोर्ट म्हणतंय. सर, कसं पाहताय या सगळ्या निरीक्षणांकडे? नाही, आत्ताच आपण जे बोललो की राज्यपालांनी ते अधिवेशन किंवा बहुमत चाचणी फ्लोअर टेस्ट घेण्यासाठी जे सेशन बोलवलं ते वैध नव्हतं, तेच आता सुप्रीम कोर्ट म्हणतंय की त्यांनी बहुमत चाचणीसाठी जे अधिवेशन बोलवलं तसं बोलवायला नको होतं, किंबहुना नको होतं पेक्षा ते असं बोलवता येतं का, हाच पुन्हा प्रश्न आहे. कारण राज्यपाल ही फक्त रेअरेस्ट ऑफ द रेअर कंडिशन मध्ये, कळलं की नाही, असं अधिवेशन बोलवू शकतात. पण इतर वेळेला मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांच्या सूचनेनुसारच असं अधिवेशन बोलवता येतं. त्यामुळे बहुमत चाचणी ही जी झाली आणि मग त्या बहुमत चाचणी एक, आणि दुसरं म्हणजे आताचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत नार्वेकर साहेब, पण त्यांची पण निवड ही वैध आहे का अवैध आहेत, जे आता लंडन वारीला गेलेले आहेत, हा पुन्हा प्रश्न निर्माण होणार. त्यामुळे प्रश्नामागून प्रश्न आहेत, त्याची उत्तरं हळूहळू कळतील. पण सुप्रीम कोर्ट ज्या रीतीने आता हा फैसला किंवा त्यातले महत्वाचे बिंदू, महत्वाचे बुलेट पॉइंट्स माननीय सन्माननीय मुख्य न्यायाधीश वाचून दाखवत आहेत, त्याच्यातून हेच लक्षात येत आहे की खरोखर हा शिंदे गटाला मोठा धक्का आहे. आणि नैतिकता जर उरली असेल तर या सरकारने राजीनामा द्यावा. नक्कीच. पण आता एक महत्वाचं विधान कोर्टानं केलेलं आहे. मगाशी सुद्धा आपण म्हटलेलं होतं की राज्यपालांचं जे अधिवेशन होतं किंवा जे बहुमत चाचणी होती ती योग्य नव्हती असं आता कोर्ट म्हणतंय. बहुमत चाचणी बोलावण्याची गरज नव्हती असं कोर्टानं म्हटलेलं आहे. राज्यपालांवर त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. पक्षातल्या अंतर्गत वादाकडे राज्यपालांनी पाहण्याची गरज नाही आहे असं कोर्टाने म्हटलेलं आहे. त्यामुळे भगतसिंह कोश्यारी यांनी ज्या पद्धतीनं त्या काळात काही निर्णय घेतले होते त्यावर मात्र सुप्रीम कोर्ट आता ताशेरे ओढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुमत चाचणी घेण्याची गरज नव्हती, पक्षांतर्गत वाद मिटवण्यासाठी बहुमताचं हत्यार वापरणं योग्य नव्हतं असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला मोठा धक्का या निमित्तानं म्हणावं लागेल. पहिली काही जी निरीक्षणं आहेत ती ठाकरे गटाच्या बाजूनं होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच पद्धतीनं ज्या घडामोडी घडल्या काही मागच्या दिवसांपासून त्यावर ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यपालांचं सर्व निर्णय चुकीचे आहेत असं मोठं विधान जे आहे, असं मोठं निरीक्षण जे आहे ते कोर्टानं यावेळी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर आपण आता पाहिलं की हे अपात्र आमदार ठरले तर कशा पद्धतीनं पुढच्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे? नाही, मुळात आता कसं आहे की हे सगळे जे आता निकालाचं वाचन चालू आहे त्याच्यावरनं एवढं निश्चित आहे की हे म्हणजे त्या तत्कालीन राज्यपालांवर ताशेरे ओढलेले आहेत. जो प्रकार घडला, जो न्यायाला कायद्याला धरून नाही, हेच आता सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. अशा वेळेला हे सरकार त्या जागी राहणं, त्याची वैधता सरकारने गमावलेली आहे. त्यामुळे सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जरी 16 आमदारांच्या पात्रतेचा अपात्रतेचा निर्णय हे लार्जर बेंच घेईल असं असेल किंवा लार्जर बेंच ठरवेल की तो निर्णय सेपरेशन ऑफ पॉवर्सच्या अंतर्गत तो विधानसभेच्या अध्यक्षांना व्हावा. पण मग त्यावेळेचे अध्यक्ष कोण, ज्याला असं म्हणतात, असं एक ते टर्म वापरतात की तत्कालीन म्हणजे स्टेटस को अँटी, म्हणजे त्यावेळेची जैसे ते परिस्थिती, आजची नव्हे. तर मग त्यावेळेला नरहरी झिरवळ होते उपाध्यक्ष, त्यांच्याचकडे विधानसभा अध्यक्षांचे सगळे अधिकार होते. मग राज्यपालांच्या निर्णय चुकीचे म्हणतायत, म्हणजे राज्यपालांनी बोलवलेलं अधिवेशन चुकीचं होतं, त्याच्यात झालेली बहुमत चाचणी ती चुकीची ठरली. कारण पात्रता अपात्रता ठरली नसताना ते जे 40 आमदार आहेत, 16 अधिक उरलेले 24, आणि त्यांनी कसं काय मतदान केलं. आणि मग हे झाल्यानंतर तुम्ही ठरवलं की, आणि तेव्हा तुम्ही सतत म्हणालात की आता मुख्यमंत्रीच नाही, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. पण या ज्या घटनाक्रम आहे, क्रोनॉलॉजी, हे फार महत्वाची आहे. आता अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्ष जो ह्या सगळ्या गोष्टी मागची महाशक्ती म्हटली जाते, दिल्लीत बसलेले दिल्लीश्वर असतील किंवा त्यांचे इथले मोठे नेते असतील, आता त्यांच्याकडे जर नैतिकता उरली असेल, कारण ते कायम म्हणत आलेले आहेत, अवर पार्टी इज पार्टी विथ द डिफरन्स.
आता त्यांना जर हे सिद्ध करायचं असेल जनतेसमोर की आमची पार्टी विथ द डिफरन्स आहे, तर फक्त जोडतोड करून पुन्हा सरकार बनवणं आणि मग काय जे काय आता गेले 1-2 महिने आपण बघतोय की विविध पक्ष पुन्हा तसेच फोडणं, मग तुम्हाला फेसच राहणार नाही. तुम्हाला एक जो चेहरा असतो जनतेसमोर वैधतेचा, नैतिकतेचा, तो तुम्ही गमावलेला आहे आणि तो आणखीन गमवाल. त्यामुळे आता तरी असं दिसतंय की सरकार जागेवर राहणार नाही, सरकार कोसळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रपती राजवट लागू होईल. हा निर्णय अगदी थोड्या वेळातच आपल्या समोर येणार आहे, हा निकाल आपल्या समोर येणार आहे. पण ज्या पद्धतीनं कोर्टानं राज्यपालांच्या सगळ्या वागणुकीवर ताशेरे ओढले होते, आपण पाहिलं की जेव्हापासून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं त्यानंतर महाविकास आघाडी विशेषतः ठाकरे आणि राज्यपाल यांच्यातला जो सत्ता संघर्ष होता किंवा संघर्ष होता तो आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळालं. त्यांची उदाहरणं असतील, त्यांची वक्तव्य असतील राज्यपालांची, ही अगदीच कुठेतरी तेढ निर्माण करणारी आपल्याला पाहायला मिळाली. त्याचे परिणाम सुद्धा उमटलेले पाहायला मिळाले. आणि हे घडत असताना ज्या पद्धतीनं राज्यपालांच्या सगळ्या कारभारावर कोर्टानं ताशेरे ओढले आहेत ते कशा पद्धतीनं ओढलेत ते आपण पाहूयात. बहुमत चाचणी बोलवण्याची गरज नव्हती राज्यपालांना, त्याबरोबर राज्यपालांचे सर्व निर्णय हे चुकीचे होते. राज्यपालांना राजकारणाचा भाग होता येत नाही. त्याचबरोबर नाराज आमदारांना सरकारचा पाठिंबा काढायचा आहे असं त्यावेळच्या पत्रात कुठलाही उल्लेख नव्हता, असा सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि राज्यपालांकडे कोणतेही ठोस पुरावे नाहीत असं सुद्धा कोर्ट म्हणते. या सगळ्याकडे आपण कसं पाहताय? नाही, आता कसं आहे की एकदा तुम्ही राज्यपालांचे सर्व निर्णय चुकीचे म्हटलं की ते अधिवेशन जे बोलवलेलं ते चुकीचं, तिथे झालेली जी काही फ्लोअर टेस्ट ती अवैध, त्याचबरोबर नंतर निर्वाचित झालेले, निवडून आलेले जे विधानसभा अध्यक्ष, कारण आता ते म्हणतायत की 16 आमदारांचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे पण देण्यात येईल. एक महत्वाची अपडेट येते, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घेणं चुकीचं असं सुद्धा कोर्टनं म्हटलेलं आहे. जर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नसता तर सरकार परत आणलं असतं असं सुद्धा कोर्ट म्हणतंय. अतिशय महत्वाचं विधान, अपात्रतेवर आम्ही निर्णय देणार नाही असं सुद्धा कोर्ट म्हणतंय. महत्वाची आताची अपडेट. त्याचबरोबर सुनील प्रभू हे योग्य निर्णय आहेत असं सुद्धा म्हणतायत, योग्य प्रतोद आहेत. मात्र आता सगळा जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांकडे सोपवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्वाचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा ठाकरेंनी दिला नसता तर पुन्हा सरकार आणता आलं असतं. त्यामुळे आताच्या घडीची मोठी बातमी पाहायला मिळते. राज्यातल्या सत्ता संघर्षाचा निकाल मात्र शिंदे गटाच्या बाजूने गेल्याचं पाहायला मिळत आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण हे अध्यक्षांकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं सगळ्यात सर्वोच्च दिलासा आहे तो शिंदे गटाला दिलेला आहे. त्या सगळ्या कारभारावर ताशेरे ओढलेत, मात्र निकाल हा कुठेतरी शिंदेच्या बाजूने लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण आहे ते अध्यक्षांकडे वर्ग केल्याचं पाहायला मिळतं आणि अध्यक्षांनी लवकरच निर्णय द्यावा असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. सगळे निर्णय जे आहेत ते राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सगळे निकाल दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट, सगळ्यात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल हा शिंदेच्या बाजूला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चांगलेच ताशेरे ओढले होते शिंदेच्या कारभारावर, मात्र आता शिंदे सरकार बचावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताच्या घडीची मोठी अपडेट, मोठी बातमी आपल्या समोर आलेला आहे. आताच्या घडीची मोठी अपडेट, शिंदे सरकार बचावलेलं आहे. सगळे अपात्रतेचे जे निर्णय आहेत ते अध्यक्षांकडे सोपवण्यात आले आहेत. मात्र हे घडत असताना सुप्रीम कोर्टानं महत्वाचं विधान नमूद केलं होतं, महत्वाचं निरीक्षण नमूद केलं होतं की जर ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर मुख्यमंत्री पद किंवा सरकार वाचवलं असतं, सरकार वाचवण्याची शक्यता होती. मात्र हा राजीनामा देणं हे चुकीचं होतं असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. राज्यपालांनी
चुकीच्या पद्धतीनं बहुमत चाचणी घेतली असं सुद्धा म्हटलंय. तर भरत गोगावले यांची नियुक्ती आहे ती सुद्धा अयोग्य असल्याचं म्हणताना मात्र निकाल जो आहे तो पूर्णपणे शिंदे गटाच्या बाजूनं म्हणजे शिवसेनेच्या बाजूनं गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आताच्या घडीची मोठी अपडेट, महाफैसला हा सुप्रीम कोर्टात झालेला आहे. सर, मी तुमच्याकडे येते, महत्वाची अपडेट आहे, काय सांगाल, कशा पद्धतीनं या निर्णयाकडे पाहताय? म्हणजे आता कसं आहे की हे आपण बुलेट पॉइंट्स बघतोय. आता जो पूर्ण निकाल असतो 600-800 पानाचा, तो निकाल नीट आणखीन वाचून मग त्याचे इंटरप्रिटेशन येऊ शकतात. कारण एका ठिकाणी सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की जे काय अधिवेशन बोलवलं ते अधिवेशनच मुळात चुकीचं बोलवलं म्हणजे राज्यपालांवर त्यांनी ताशेरे ओढले. मग ते म्हणतायत की शिवसेनेचे जे प्रतोद भरत गोगावले नेमले गेले ते चुकीचे आहेत. मग खरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशनवर पण ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही ज्या रीतीने ते चिन्ह आणि हे बहाल केलं शिंदेना, ते कुठे बरोबर आहे. मग म्हणजे त्याच्यावर भाष्य नाही केलं पण इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या तुम्ही जेव्हा म्हणता की पक्षाचे प्रतोद सुनील प्रभूच आहेत, भरत गोगावले नाहीत, ह्याचा दुसरा अर्थ काय निघतो? याचा अर्थ निघतो की इलेक्शन कमिशनने जो घाईघाईत निर्णय दिला तो कितपत बरोबर आहे, म्हणजे तो पुन्हा येणार. आता त्याच्या टॅगलाईन हेडलाईन कोणाचा पराभव आणि कोणाचं, आणि मग उद्धव साहेब ठाकरेंनी राजीनामा दिला, पण राजीनामा द्यायची परिस्थिती कशामुळे निर्माण झाली? तर अधिवेशन तुम्ही आणलं, आणि अधिवेशनच जर बेकायदेशीर आहे तर मग अधिवेशनाच्या अंतर्गत फ्लोअर टेस्ट होऊन तुम्ही जो नवा मुख्यमंत्री नेमला तो कसा काय कायदेशीर? हा खरा प्रश्न आहे. अगदी बरोबर सर, महत्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत. पण आता जर आपण पाहिलं तर सुरुवातीला अगदी शिंदे गटाला मोठे ताशेरे लगावलेले होते, मात्र निर्णय जो आहे तो आता संपूर्णपणे हा ठाकरे गटाकडे जो आहे तो शिंदेच्या बाजूने लागलेला आहे. मात्र हे बोलत असताना कोणी दावा करायचा हे मात्र योग्य ठरणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता आगामी सगळ्या गोष्टींवरून कशा पद्धतीचे परिणाम या सगळ्या निकालाचे होणार आहे ते सुद्धा पाहावं लागेल. राहुल नार्वेकर आता कधी हा निर्णय घेणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. सर, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी जोडले गेलात, आमच्याशी संवाद साधलात, काही बाजू पैलू तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केलात, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. थँक्यू. आपण पाहिलं आताच्या घडीची मोठी बातमी आहे ती म्हणजे शिंदे फडणवीस सरकार हे वाचलेलं आहे. आताच्या घडीची मोठी अपडेट, मोठी बातमी समोर आलेली आहे. उद्धव ठाकरेंचा कोर्टात पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मात्र दुसरीकडे सगळे निर्णय जे आहेत अपात्र ठरवण्याचे ते आता पूर्णपणे विधानसभा अध्यक्षांकडे आलेला आहे. मात्र हे घडत असताना कोर्टानं नेमकं काय काय म्हटलंय ते एकदा त्यावर नजर टाकूया. कशा पद्धतीनं शिंदे गटावर ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर सुरुवातीला त्यांनी असं म्हटलं की व्हीप न पाळणं म्हणजेच पक्षाची शिस्त न पाळणं, भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती करणं हे बेकायदेशीर होतं. त्यामुळे पहिला धक्का हा होता तो शिंदे गटाला होता. त्यानंतर संसदीय पक्षाच्या नेत्याला व्हीपचा अधिकार नाही, निवडणूक आयोगाला मज्जाव म्हणजेच प्रक्रियेला खोडा असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर कुठलाही गट हा पक्षावर दावा करू शकत नाही, शिवसेना कुणाची हा दावा कुणीच करू शकत नाही, कारवाईपासून पळण्याची पळवाटा शोधणं ही तकलादू आहे. त्यानंतर बहुमत चाचणी बोलवण्याची गरज नव्हती राज्यपालांना, राज्यपालांचे सर्व निर्णय चुकीचे होते आणि राज्यपालांना राजकारणाचा भाग होता येत नाही, राज्यपालांकडे कोणतेही ठोस पुरावे नाहीयेत आणि नाराज आमदारांना सरकारचा पाठिंबा द्यायचा आहे, सरकारचा पाठिंबा काढायचा आहे असं त्या पत्रात नव्हतं असं सुद्धा कोर्टानं निरीक्षण केलंय. सुनील प्रभू हेच योग्य प्रतोद आहेत. मात्र या सगळ्यात कळीचा मुद्दा ठरला तो ठाकरेंचा राजीनामा. ठाकरेंनी राजीनामा देणं हे योग्य नव्हतं, त्यांनी द्यायची गरज नव्हती असं सुद्धा म्हटलंय. जर ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर हे सरकार वाचवणं शक्य झालं असतं असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे आता आपण पाहिलं तर सध्या मोठा धक्का जो आहे तो ठाकरेंना या निमित्तानं मिळालेला आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाला विशेषतः शिंदे फडणवीस सरकारचा बचाव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र तरी सुद्धा मोठे ताशेरे हे राज्यपाल असतील किंवा शिंदे गट असतील या दोघांच्याही कारभारावर ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निघू. थँक्यू सर. वेलकम. तर शिंदे सरकार वाचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शिंदे फडणवीस सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र हे सगळं घडत असताना कोर्टानं काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवत असताना शिंदे गटावर मात्र ताशेरे ओढले आहेत. राज्यपालांचे सर्व निर्णय चुकीचे म्हटलेले आहेत आणि हे घडत असताना कुठेतरी दिलासा दिलेला आहे. आणि या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत आता ॲडव्होकेट नकुल पारसेकर, त्याशिवाय ते भाजपचे सुद्धा नेते आहेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्ह मध्ये. आणि या निकालाकडे कसं पाहताय? निर्णय हा पूर्णपणे आता विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात सुप्रीम कोर्टाने टाकलेला आहे. मी एक दुरुस्ती करतोय. मी एकेकाळी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो, पण आता मी सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्यामुळे सामाजिक नजरेतून महाराष्ट्राच्या आत्ताच्या सगळ्या राजकारणाकडे पाहावं लागेल. खरं तर गेले 10 महिने या सगळ्या सत्तांतराच्या संघर्षामुळे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता ही वेठीस धरलेली होती आणि सर्वसामान्य जनतेला वाटलं होतं की आज जो फैसला होईल त्या फैसल्यामधून एक स्पेसिफिक काहीतरी निर्णय येईल. परंतु आत्ताची कोर्टाची निरीक्षणं आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल पाहता या सगळ्या विषयामध्ये आणखीन गोंधळात गोंधळ वाढलेला आहे असं मला वाटतं. कारण एका बाजूला सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की जे भरत गोगावले प्रतोद आहेत त्यांची जी नियुक्ती आहे तीच चुकीची आहे. जर प्रतोदांची नियुक्ती चुकीची असेल तर पुढचे त्यांचे जे निर्णय होते ते निर्णय योग्य कसे म्हणता येतील, हा एक कायदेशीरदृष्ट्या भाग आहे. दुसरा विषय असा आहे की महाराष्ट्राच्या सन्माननीय माजी राज्यपालांनी भगतसिंग कोश्यारी यांनी ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण हँडल केलं आणि मला अगदी थेटपणे असं सांगावं असं वाटतं की राज्यपालांच्या या कृतीमुळे गोंधळ जो वाढला तो गोंधळ थांबायचं काही नाव घेत नव्हता. कारण राज्यपालांकडे कोणत्याही प्रकारची पुरेशी कारणं नाहीत आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात
त्यांना जे त्यांनी निर्णय घेतले ते त्या निर्णयासंदर्भात त्यांना कोणताही अधिकार नव्हता असं आता सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलेलं आहे. मग जर राज्यपालांचे निर्णय आणि राज्यपालांची भूमिका चुकीची होती तर मग जे शिंदेंचं सरकार अस्तित्वात आलं त्या शिंदेंच्या सरकारच्या समोर निश्चितपणे प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. आपल्याला निश्चितपणे मला सांगायला आवडेल की सुमारे 5 तासापूर्वी मी फेसबुकवर अशी एक पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये मी चक्क असं म्हटलं होतं की माननीय सर्वोच्च न्यायालय आता हा चेंडू सन्माननीय सभापतींच्या दालनात टाकेल आणि त्याप्रमाणे तो निर्णय झालेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की जरी तो अधिकार सभापतींचा असला आणि सभापतींकडे त्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा गेलेला असला तरी या पुढील काळात गोंधळ आणखी वाढेल. ह्याचं कारण असं की निर्धारित वेळेत माननीय सभापतींनी याबाबत निर्णय द्यायचा आहे. एक सरळ सोपी गोष्ट आहे की जे सभापती आहेत ते सत्ताधारी पक्षाचेच आहेत, त्यामुळे त्यांचा जो कल असणार तो साहजिकच सत्ताधारी पक्षाच्या बाजूने असणार. कायदेशीर बाजू पडताळून त्यांनी निर्णय दिला पाहिजे. भारतीय लोकशाही आणि संविधानाचा अभ्यास केला पाहिजे. संविधानामध्ये ज्या काही तरतुदी आहेत कायदेशीर, त्या कायदेशीर तरतुदीनुसार त्यांनी या घटनेकडे पाहिलं पाहिजे आणि निकाल द्यायला पाहिजे. अशा प्रकारची जरी अपेक्षा असली तरी भारतामध्ये कुठच्याही राज्यामध्ये आतापर्यंत जे विषय झालेत, सत्तांतराच्या बाबतीत असेल, विरोधकांच्या बाबतीत असतील, ते निर्णय साहजिकच सभापती हा सत्ताधारी पक्षाचा असतो आणि सत्ताधारी पक्षाच्या बाजूनच निर्णय देण्याचा त्यांचा कल असतो. पुन्हा या गोष्टीकडे आता आपलं लक्ष वेधू इच्छितो की सन्माननीय नार्वेकर जे विद्यमान सभापती आहेत, हे विद्यमान सभापतींनी निर्णय दिला आणि तो सत्ताधाऱ्यांच्या पुन्हा बाजूने दिला आणि विरोधकांच्या विरोधात दिला तर पुन्हा त्याला विरोधक चॅलेंज करतील आणि पुन्हा तो विषय बहुतेक सुप्रीम कोर्टात जाईल. त्यामुळे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा जो खेळ आहे तो खेळ या ठिकाणी लवकर संपेल असं मला वाटत नाही. प्रश्न आणखी एक कायदेशीर या ठिकाणी उपस्थित होतो. समजा जर भरत गोगावले यांची जी नियुक्ती आहे ती बेकायदेशीर आहे, राज्यपालाचे निर्णय बेकायदेशीर आहेत, मग जे सभापती आहेत ते सभापतीच जर कायदेशीर नसतील तर त्यांच्याकडे हा निर्णय दिल्यानंतर त्या निर्णयाचा पुढे आणखी काही परिणाम कोणत्या परिस्थितीत होऊ शकतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. एक गोष्ट खरी आहे की गेल्या 10 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं हा सत्ता संघर्षाचं नाट्य रंगलं गेलं त्याला मोठ्या प्रमाणात सगळ्याच राजकीय पक्षाची सत्तेची हाव ही जेवढी जबाबदार आहे तेवढीच जे एक संविधानिक पद आहे, संविधानिक पद की राज्यपाल हा घटनात्मक प्रमुख असतो राज्याचा. त्यामुळे राज्यपालांनी जो गोंधळ घातला त्या गोंधळामध्ये महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा गोंधळ आणखीच वाढत गेला. गेले 10 महिने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात नाट्य सुरू होतं त्याचे सगळे वाद प्रतिवाद, मोठमोठे वकील, संविधानाचे अभ्यास असणारे वकील दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जी आपली मांडणी करत होते त्यावर होणारा कोट्यावधी रुपयांचा खर्च आणि त्यामुळे फक्त सत्ता मिळवण्यासाठी सत्ता संघर्षाचा हा जो सगळा संघर्ष चालू आहे त्यामुळे या महाराष्ट्रातील सामान्य लोकांच्या मूलभूत प्रश्नाकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालं. ही एक शोकांतिका आहे आणि ही तर मला एक सजग नागरिक म्हणून अजिबात पटलेली नाही. सर, आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं घटना घडत गेल्या त्यावर बोलताना मात्र कोर्टानं ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी शिंदे गटावर सुरुवातीला ताशेरे ओढलेले आहेत की व्हीप न पाळणं ही पक्षाची शिस्त न पाळण्याचं म्हटलंय त्यांनी, तर दुसरीकडे प्रतोद हा सुद्धा मुख्य मुद्दा नमूद केलेला आहे. भरत गोगावलेंची प्रतोद म्हणून नियुक्ती ही अयोग्य म्हटलेली आहे, तर सुनील प्रभू हे योग्य प्रतोद आहेत असं देखील ते म्हटलेलं आहे. दुसरीकडे म्हणताना ते असंही म्हणतायत की कुठलाही गट हा पक्षावर दावा करू शकत नाही, म्हणजे गट असाच त्यांनी उल्लेख केला होता शिंदे गटाला. तर आता त्यांच्याकडे तर शिवसेना गेलेली आहे, सगळा पक्षच त्यांच्याकडे गेलेला आहे. असं असताना दुसरं ते हेही म्हणतायत की शिवसेना कुणाची हा दावा ते करू शकत नाहीत आणि कारवाईपासून पळवाटा शोधण्यासाठी हे जे दावे केले जात आहेत ते तकलादू आहेत असं स्पष्टपणे कोर्ट म्हणतोय. तर या सगळ्याचा अर्थ नेमका काय काढावा? पहिली 3 निरीक्षणं जी सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने मांडलेली आहेत
ती अतिशय महत्त्वाची आहेत. हो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की जो राजकीय पक्ष असतो त्या राजकीय पक्षाची एक घटना असते. त्या घटनेला मान्यता हे निवडणूक आयोग देतो. तो विषय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतो. आपण जो मला प्रश्न विचारला त्या प्रश्नामध्ये आणखी एक प्रश्न निर्माण होणार की जर जी आपणच खरी शिवसेना हा मुद्दा या ठिकाणी आता संपलेला आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी हा मुद्दा आता एकंदरीत ह्या पहिल्या 3 निरीक्षणामध्ये अधोरेखित होतो. त्यामुळे जो भारतीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो आता संशयाच्या भोवऱ्यात निश्चित अडकलेला आहे. याचं कारण असं की एखाद्या कुणालाही वाटेल एक 10-15 आमदारांना की आपण त्याच्यातून फुटून निघालो आणि आपण क्लेम केलं हीच आमची खरी शिवसेना आहे किंवा हा आमचा खरा पक्ष आहे. तर हे आता 100% सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या 3 निरीक्षणामधून हे संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचं ज्यावेळी आपण कायदेशीर उत्तर शोधायला जाणार त्यावेळी निश्चितपणे खरी शिवसेना हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे अशा प्रकारचा निर्णय आता निवडणूक आयोगाकडे होण्याची शक्यता दाट आहे, ज्याला कायदेशीर बाजू आहे. याचं कारण असं की ज्या घडामोडी त्या शिवसेनेमधून फुटून नंतर ज्या घडल्या गेल्यात त्या बऱ्याचशा घडामोडी ह्या कायदेशीर नाहीत असं सुप्रीम कोर्टाने जाहीर केलेलं आहे. अगदी बरोबर सर, या मुद्द्यावर आपण बोलूयात. या निमित्तानं अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत, पण आता विनायक राऊत लाईव्ह आहेत, पाहूयात ते काय म्हणतात. दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने राज्यपाल पदावर बसणाऱ्या व्यक्तींचे कान उपटलेले आहेत आणि त्या राज्यपाल पदावर बसून पक्ष राजकारण करत असताना संविधानाचा चुराडा करण्याचं काम केलं त्या राज्यपालांना खऱ्या अर्थाने धडा आजच्या या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने मिळालेला आहे. आणि भविष्यामध्ये असा कोणताही राज्यपाल देशातला सत्ताधारी पक्षाच्या मेहरबानीमुळे जो निवडला जातोय तो अशा पद्धतीचं बेकायदेशीर काम करणार नाही अशी मला खात्री आहे. पण त्याचबरोबर एक नैतिकता पाळून आत्ताचे शिंदे सरकार आणि देवेंद्र सरकार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. कारण त्याने व्हीप नियुक्तीचा अधिकार पूर्णपणे पक्षप्रमुखांचा असतो हे आता स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे पक्षप्रमुखांनी नियुक्त केलेले व्हीप सुनील प्रभू हेच कायम राहिलेले आहेत आणि ह्या गद्दार लोकांनी नियुक्त केलेले जे व्हीप होते त्यांची गच्छंती झालेली आहे. त्याचबरोबर अध्यक्षांकडे हा निर्णय गेलेला आहे तरी पण हरकत नाही. तरी अध्यक्षांकडे जरी निर्णय गेला तरी व्हीप जे आहेत हा व्हीप बजावण्याचा अधिकार ओरिजिनल किंवा व्हीप नियुक्तीचा अधिकार हा मूळ पक्षाचा असतो. त्यामुळे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जे व्हीप नियुक्त केले होते सुनील प्रभू हेच कायम राहतील. त्यामुळे विद्यमान अध्यक्षांकडे जरी अपात्रतेचा खटला गेला तरी सुद्धा काही होणार नाही. यांना अपात्रता व्हावंच लागेल. त्यातल्या त्यात सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय तात्काळ घ्या, लवकरात लवकर घ्या अशा पद्धतीचा आदेश दिलेला आहे. एक मैं बताना चाहता हूं, आज सर्वोच्च न्यायालय के माध्यम से जिस तरह से 3 महत्वपूर्ण निर्णय आए कि पहला निर्णय ऐसा था कि व्हीप का नियुक्ति करने का अधिकार पक्ष प्रमुख जो रहते पार्टी के जो चीफ रहते उनका अधिकार रहते. इसलिए महाराष्ट्र के विधानसभा में शिवसेना उद्धव जी ठाकरे जी ने जो व्हीप की नियुक्ति की थी सुनील प्रभु जी की वो कायम रह चुकी है. और मिंदे गट ने जो नियुक्ति की थी व्हीप के भरत गोगावले उसका हद्दपारी हो चुका है. दूसरी बात ऐसी है राज्यपाल ने जिस तरह से गलत नीति अपनाई उसके बारे में सर्वोच्च न्यायालय ने कड़ी शब्द में अपना मत व्यक्त किया है. और मुझे भरोसा है भविष्य में पूरे भारत देश में केंद्र शासन नियुक्त ऐसे राज्यपाल अपने पक्षीय गंदी राजनीति नहीं करेंगे, संविधान के माध्यम से काम करेंगे ऐसे मुझे लगता है. और उन्होंने ये भी कहा है कि राज्यपाल पे बैठे हुए आदमी ने पक्ष में क्या चला उसके ऊपर देखना नहीं चाहिए, संविधान के ऊपर देखने की आवश्यकता है.
और इसके लिए राज्यपाल ने सारे के सारे निर्णय सर्वोच्च न्यायालय ने रद्द कर दिए। इसलिए मैं कहना चाहता हूं, महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री है, तुरंत उन्होंने इस्तीफा दे और लोकशाही का जो तत्व है उसको स्वीकार करें और इस तरह तुरंत इस्तीफा देकर उद्धव जी ठाकरे साहब तो हम मिलने के लिए जा रहे हैं, लेकिन एक भरोसा है कि न्याय देवता के पास देर होगा लेकिन अंधेर नहीं है। अजिबात तसं वाटत नाही आम्हाला। उद्धव साहेबांनी जे नैतिकता म्हणून त्याचा स्वीकारला, राजीनामा दिला, वर्षा सोडला, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो ते पाहिल्यानंतर एक क्षणही शिंदे सरकारला सत्तेवर आणण्याचा काडीचा अधिकार, नैतिक अधिकार नाही। आज मुख्यमंत्री होते और ठीक है, लेकिन उनका जिस तरह से खंता अजिबात नाही। आज ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने गद्दारांना आणि बेईमान लोकांना धडा शिकवलेला आहे आणि सत्तेचा दुरुपयोग करून इतर राज्यातली सरकार खिळखिळीत करायची, हा जो काय केंद्र सरकारने चालू केलेला धंदा आहे पैशाच्या मस्तीमध्ये, त्याला ताप बसवण्याचं काम केंद्र सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे। खंत हमें बिल्कुल नहीं है, नहीं खंत तो बिल्कुल नहीं है, लेकिन जिस न्याय के लिए हम लड़ रहे थे उसे सर्वोच्च न्यायालय ने पूरेपूर न्याय देकर हमें एक बहुत बड़ा आश्वासित किया है और हमें न्याय दे चुके हैं। ओके। नहीं, ऐसा है, इस्तीफा जब दिया तभी उनकी स्थिति जो है वो खुद ही बताएंगे, लेकिन इस्तीफा देकर उन्होंने कुछ बहुत बड़ी गलती की ऐसा मैं नहीं मानता हूँ। ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की या निर्णयानंतर मात्र आता शिंदेंनी नैतिकता म्हणून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे। ताबडतोब त्यांनी आता राजीनामा देऊन सत्तेवरून पाय उतार व्हावं आणि यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निरीक्षणांमुळे राज्यपालांना मात्र धडा मिळालेला आहे। आणि दुसरं ते असं म्हणालेले आहेत की ठाकरेंनी नैतिकता म्हणून त्यावेळी मुख्यमंत्री पदावरून ते पाय उतार झाले होते, आम्हाला त्याबद्दल कुठलीही खंत नाही आहे, मात्र आता हीच नैतिकता ही शिंदेंनी दाखवायला हवी आणि मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हायला हवं असं सुद्धा विनायक राऊत यांनी म्हटलंय। ते आता ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत, काही वेळातच ते ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि पुढची रणनीती ही आखली जाणार आहे। आणि हे घडत असताना मी सर पुन्हा एकदा तुमच्याकडे येतेय, अनेक मुद्दे या निमित्तानं उपस्थित होते, मगाशी पण आपण चर्चा करत होतो। तो पहिला म्हणजे कन्फ्युजन वाढलंय या पूर्णपणे, म्हणजे एकीकडे असं कोर्ट म्हणतंय की भरत गोगावले हे बेकायदेशीर आहेत प्रतोद म्हणून, सुनील प्रभू हे योग्य आहेत, त्यामुळे आता जर सुनील प्रभू यांनी व्हीप बजावला होता त्याप्रमाणे आता 16 आमदार हे खरं तर अपात्र होण्याची शक्यता आहे, म्हणजे ते अपात्र ठरवले जाऊ शकतात। तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इथं मात्र त्यांनी संपूर्ण निर्णय जो आहे अपात्रतेचा तो विधानसभा अध्यक्षांकडे पाठवलेला आहे। काय होऊ शकतं? दुसरं म्हणजे एकीकडे कोर्ट असं म्हणतंय की राज्यपालांचे जे सगळे निर्णय होते ते चुकीचे आहेत, बहुमत चाचणीसाठी तुम्ही कुठल्या भरोशावर बोलवल्यात, त्यासाठी तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? आमदारांनी असं म्हटलंय का की आम्हाला सरकारचा पाठिंबा काढायचा आहे, असं त्यांनी त्या पत्रात उल्लेख केलाय का? तर हा एक दुसरा मुद्दा। आणि दुसरं म्हणजे ठाकरेंचा राजीनामा इथं कैचा मुद्दा ठरतोय। तर या सगळ्या प्रकरणांचा कसा आपण अर्थ काढू शकतो? आणि पहिल्यांदा आपण चर्चा करूया ती व्हीप बद्दल, आणि व्हीप आता योग्य कोणाचा ठरणार आहे, काय वाटतं आपल्याला? मुळात सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निरीक्षणामध्ये किंवा निकालामध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की एखाद्या अधिकृत कायदेशीर राजकीय मान्यता असलेल्या राजकीय पक्षातून काही आमदार फुटून बाजूला गेलेत म्हणून त्याला पक्ष म्हणून मान्यता देता येणार नाही। ज्या अर्थी पक्ष म्हणून मान्यता मिळणार नाही त्या अर्थी त्या पक्षाच्या वतीने जे पदाधिकारी नेमले असतील, प्रतोद असतील, तर तो प्रतोदही कायदेशीर होऊ शकत नाहीत। गोगावले हे यांची प्रतोद म्हणून जरी नियुक्ती माननीय शिंदे साहेबांनी केली असली तरी ती नियुक्ती बेकायदेशीर होते, हे कोर्टानं आजच्या निकालात शिक्कामोर्तब केलेलं आहे। त्यामुळे मूळ जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, त्यांचे जे सुनील प्रभू जे प्रतोद आहेत त्या सुनील प्रभूंनी जो ही
ज्या आमदारांना बजावलेला होता तो व्हीप कायदेशीर होता आणि तो व्हीप जर त्या आमदारांनी पाळलेला नसेल तर निश्चितपणे ते अपात्र होऊ शकतात. आता त्यांना अपात्र करण्याचा निर्णय हे सुप्रीम कोर्टाने घेतलेला नाही, कारण आपल्या कायद्यामध्ये संविधानामध्ये अशी तरतूद आहे की जो त्या विधानसभेचा सभापती आहे त्या सभापतीला तो अधिकार आहे. त्यामुळे सभापतीला जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकारावर कोणत्याही प्रकारचं आक्रमण करण्याचं किंवा अतिक्रमण करण्याचं काम हे कुठची न्याय यंत्रणा करू शकत नाहीत, हे निश्चित झालेलं होतं. त्यामुळे तो जो निर्णय आहे तो आता सभापतीकडे सोपवलेला आहे. सभापतीला आता निश्चितपणे निकाल देताना संविधानामधील तरतुदी, सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सुप्रीम कोर्टाने जे काही ताशेरे ओढलेले आहेत किंवा ज्या काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याचा विचार करूनच माननीय नार्वेकरांना त्यांच्या अपात्रतेचा निर्णय घ्यावा लागेल. आणि मी असं ठामपणे म्हणू इच्छितो की ज्या या घटना आहेत, आजची जी निरीक्षण आहेत सुप्रीम कोर्टाची, जो निकाल आहे एकंदरीत राज्यपालांच्या एकंदरीत वर्तणुकीबद्दल, कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये राज्यपालाने एखाद्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून भूमिका बजावली, त्यामुळे हा गोंधळ जास्त वाढत गेला. त्यामुळे माननीय सभापतींना या सगळ्या आमदारांना अपात्र करावंच लागेल आणि जर तशा प्रकारचा निर्णय त्यांनी केला नाही तर पुन्हा जो सभापती निर्णय देतील त्या निर्णयाविरोधात परत हा विषय सुप्रीम कोर्टात जाईल आणि पुन्हा हा विषय सुरू होईल. त्यामुळे हा गोंधळ एवढ्यात थांबेल आणि महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेला दिलासा मिळेल लवकर, असं मला काही वाटत नाही. सर, पण एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टानं नोंदवलेलं आहे निरीक्षण की ठाकरेंनी राजीनामा देणं हे चुकीचं होतं. त्यांनी त्यावेळी राजीनामा दिला नसता तर सरकार वाचलं असतं. तुम्हाला काय वाटतं? त्यावेळीची परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली होती, ते प्रत्येक अपडेट तुम्ही घेत होतात. आता या सगळ्याकडे कायदेशीर बाबी समजावून सांगताना कशा पद्धतीने मला वाटतं माननीय उद्धव ठाकरे यांनी राजीनामा देण्याचा निर्णय जो भावनेच्या भरात घेतला तो टोटली चुकीचा होता. आणि या बाबतीत आघाडीचे जे सगळे सर्वेसर्वा होते, सन्माननीय शरद पवार साहेब, त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया देताना म्हटलेलं होतं की राजीनामा देताना उद्धव ठाकरे आघाडीचे मुख्यमंत्री होते, त्यांनी आमच्याशी बोलायला पाहिजे होतं, पण ते बोलले नाहीत आणि त्यांनी तातडीने राजीनामा देऊन वर्षा निवासस्थान खाली केले, वर्षा निवासस्थान सोडलं आणि मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. जर राजीनामा दिला नसता आणि फ्लोअरवर हा जर विषय आला असता तर त्यावेळी जे प्रतोद आहेत शिवसेनेचे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे, त्यांनी व्हीप बजावला असता आणि व्हीप जर त्यांनी मान्य नाही केला असता तर 100% ते सगळे आमदार आहेत त्यांच्यावर कारवाई झाली असती आणि सरकार वाचलं असतं. नक्कीच नक्कीच. पण आता सगळ्या घडामोडी आपण पाहताना मात्र कुठेतरी आता जनता अजून कन्फ्यूज झालेली आहे या सगळ्या निर्णयामुळे. कारण गेल्या काही दिवसांपासून आपण महाराष्ट्रातली स्थिती पाहिली, जेव्हापासून विधान परिषदेचा निर्णय आला, निवडणुका झाल्या आणि त्यापासून जो सत्ता संघर्ष सुरू आहे तो आजतागायत सुरू आहे. यापुढेही तो तसाच सुरू राहणार आहे. विधानसभा अध्यक्ष आता कधी अपात्रतेची कारवाई करतायत ते पाहणंही गरजेचं आहे. मात्र ते सुरू असताना जोपर्यंत 2024च्या निवडणुका अगदी येऊन ठेपलेल्या आहेत त्याची तयारीच आतापासून करताना अनेक पक्ष पाहायला मिळतात आणि त्याचेच पडसाद उमटताना दिसत आहेत. आणि त्यात केंद्रीय यंत्रणांचा सरळ वापर होतोय असा सुद्धा दावा केला जातो, असे सुद्धा आरोप केले जात आहेत. तर या सगळ्याकडे आपण कसे पाहतात एक सामान्य नागरिक म्हणून आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून? बेसिकली 2024 मध्ये आपल्या देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक जेमतेम 10 महिन्यावर आलेली आहे. हो. त्यामुळे हा जो 10 महिन्याचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आत्ता जे विद्यमान सरकार आहे ते सरकार काही दिवस टिकून एक त्यांना अनुकूल असे निर्णय घ्यायचे की ज्याचं रिफ्लेक्शन येणाऱ्या लोकसभेत आणि नंतर होणाऱ्या विधानसभेत, कदाचित लोकसभेबरोबरही महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ शकते. काय राजकारणात काय होईल सांगता येत नाही. पण ही गोष्ट खरी आहे की आपण पूर्ण निकाल अजून ऐकलेला नाही आहे. पूर्ण निकाल. कारण जरी सभापतींच्या कोर्टात त्यांच्या अपात्रतेचा मुद्दा
माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला असला हम्म, तरी त्याला माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी वेळ दिलेली आहे. हम्म. त्या ठराविक वेळेतच तो विषय सभापतींनी करायचा आहे. तो किती दिवसात करायचा आहे, किती महिन्यात करायचा आहे, काही ते आपल्याला या घडीला अजून समजलेलं हो. नाही. हम्म. कारण वेळेची मर्यादा निश्चित असणार. हो, ते आपल्याला पण समज त्यांनी केवळ फक्त लवकर घ्या असं हा. आता तरी माहिती हा, मिळते. तेच आहे. आणि मग तो जो निर्णय आहे हम्म. तो निर्णय जर अगोदरच्या आघाडी सरकारच्या विरोधात गेला आणि जो सत्ताधारी आता आहेत त्यांच्या बाजूने जर सभापतींनी दिला निर्णय तर तो पुन्हा चॅलेंज केला जाईल. आणि तो जर चॅलेंज केला गेला तर निश्चितपणे त्यावेळी आताच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देईल. याचं कारण असं आहे की जी सुरुवातीची 3-4 निरीक्षणं आहेत, प्रतोत्तरच्या बाबतीत असेल, राज्यपालांच्या कृतीच्या बाबतीत असेल, ती निरीक्षणं ही ठाकरे गटाच्या बाजूने आहेत. ठाकरे गटाच्या बाजूने आहेत. बरोबर. त्यामुळे थोडाफार एक कायद्याचा अभ्यासक म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं, जर राज्यपालाची कृती ही बेकायदेशीर होती, घटनाबाह्य होती, हम्म, प्रतोदची नियुक्ती ही घटनाबाह्य होती, तर मग अस्तित्वात आलेलं सरकार हे कायदेशीर कसं का होऊ शकतं? हम्म. हा एक प्रश्न माझ्यासमोर आहे. कदाचित माझं ते अज्ञान असेल. हो. आणि जर अशा प्रकारच्या घटनाबाह्य सरकारचे जे सभापती आहेत तेही मग लिगल कसे होऊ शकतात? हो. आणि मग अशा प्रकारच्या सभापतींकडे सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला. कारण जी घटनेमध्ये तरतूद आहे की कुठच्याही सर्वोच्च न्याय यंत्रणेला जी विधानमंडळाचा प्रमुख आहे सभापती हम्म. त्यांच्याकडेच तो विषय डायव्हर्ट करावा लागतो याच्या संदर्भात, अपात्रते संदर्भात. बरोबर. आणि तो त्यांनी केला आणि ते अपेक्षित होतं. हम्म. सकाळी मी फेसबुकवरती पोस्ट तीच टाकली होती की हा विषय आता दोघांपैकी एकाच्या कोर्टात जाईल. मला वाटलं होतं जिरवळांकडे पण जाईल, पण तो विद्यमान सभापतींकडे गेला. हम्म. त्यामुळे आता या महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या संदर्भात सभापतींच्या निर्णयाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले असणार. बरोबर. सभापती काय निर्णय घेतात? कारण सभापती परदेशात जाण्यापूर्वी म्हणाले की तो निर्णय माझ्याकडे येणार आहेत आणि मग मी योग्य काय तो निर्णय घेईल. आता तो योग्य निर्णय काय घेतात? हम्म. आणि हा निर्णय घेताना मला असं वाटतं सन्माननीय सभापती हे सत्ताधारी पक्षाचे जरी असले हम्म. तरी सुद्धा त्यांना 3 गोष्टीचा विचार करावा लागेल. 4 गोष्टींचा विचार करावा लागेल. हम्म. एक पहिली गोष्ट म्हणजे सत्सद विवेकबुद्धी शाबूत ठेवावी लागेल. दुसरी गोष्ट आहे की या सत्ता संघर्षाबाबत महाराष्ट्राच्या आज माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जी सुरुवातीला निरीक्षणं नोंदवलेली आहेत, प्रतोदबाबत असतील, राज्यपालाबाबत असेल, ती विचारात घ्यावी लागतील. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट असं आहे की या देशातील लोकशाही शाबूत राहण्यासाठी त्यांना विचार करावा लागेल. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की भारतीय घटनेमध्ये या सगळ्या संदर्भात ज्या तरतुदी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेची निर्मिती केलेली आहे, त्यामुळे त्या ज्या काही तरतुदी आहेत घटनेमध्ये, विधानमंडळाबद्दल असतील, संसदेबद्दल असतील, या सगळ्या न्यायपालिकेबद्दल असतील, त्याचाही सन्माननीय नार्वेकरांना सत्सद विवेकबुद्धी स्मरून विचार करावा लागेल असं मला वाटतं. जर तो त्यांनी केला नाही तर आता हा जो सगळा प्रवास आहे त्या प्रवासाची परत पुनरावृत्ती होईल. परत सभापतीच्या निर्णयाच्या विरोधात हे लोक पुन्हा सुप्रीम कोर्टात जातील आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा सगळं ते सुरू होईल. सगळे वाद प्रतिवाद आणि सगळी मांडणी, वकिलांचे युक्तिवाद सुरू होतील. आणि मग जो निर्णय येईल तो निर्णय मला असं वाटतो की तो निर्णय निश्चितपणे हा अगोदरच्या आघाडीच्या सरकारच्या बाजूने येऊ शकतो. हे मी का म्हणतो? महत्वाची गोष्ट अशी आहे की आता जी सुप्रीम कोर्टाने जरी म्हटलं आणि सगळ्या मीडियामध्ये अशा प्रकारचा आता बोलबाला झाला असेल की आत्ताचं विद्यमान सरकार टिकलं. होय, विद्यमान सरकार टिकलं, पण ते किती काळासाठी टिकलं? विद्यमान सरकारच्या प्रमुखांचा सन्माननीय शिंदे साहेब असतील, सन्माननीय फडणवीस साहेब असतील, त्यांची पुढची मूळ काय असेल, त्यांच्या पक्षाची पुढची काय मूळ असेल? जे 13 खासदार सन्माननीय यांच्याबरोबर आलेले आहेत, कोणाबरोबर? शिंदे साहेबांबरोबर. आता त्यांचाही त्यांनी तिकडे प्रतोद नेमलेला आहे. बरोबर. मग तो सुद्धा विषय आता चर्चेला येऊ शकतो. बरोबर. म्हणजे जर सन्माननीय सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की जो पक्ष म्हणून आहे हा एखाद्या गट फुटला आणि तो बाजूला गेला आणि त्याने आम्हीच खरं म्हणून पक्ष केलं, हे होऊ शकत नाही असं जर म्हणत असेल तर मग संसदेमधला जो पक्ष आहे जरी ते 13 खासदार गेले असेल तर तेही आता त्यांच्यासमोरही माझ्या मते प्रश्नचिन्ह आहे. अपात्रतेच्या कारवाई 100% आहे. कारण जर प्रतोदाने दिलेला व्हीप
कारण त्यांनी दिलेला होता ते- व्हीप त्यांच्या हो, बरोबर. प्रतुराने, मला माझ्या माहितीप्रमाणे. हो, हो. मग तोही त्यांनी पाळलेला नाही, नाही. त्याही चित्तात त्यांनी अवमान केलेला आहे. त्यामुळे तेही भविष्यात डिस्क्वालिफाय होऊ शकतात असं मला वाटतं. धन्यवाद सर, तुम्ही अगदी सगळ्या कायदेशीर बाबी समजावून सांगितलेल्या आहेत. कसे या निकालाचे अर्थ आहेत ते अगदी आपण समजतील सोप्या भाषेत तुम्ही समजावून सांगितला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. मात्र आता नेमकं काय घडणार आहे, अध्यक्ष अपात्रतेच्या निर्णयावर काय निर्णय घेतात हे आपल्याला कळणारच आहे. त्यासाठी काही वेळ द्यावा लागणार आहे. मात्र आता अगदी काही 15 मिनिटात ठाकरेंची प्रेस होणार आहे, तर त्यानंतर 2 वाजता शिंदे फडणवीस सरकार हा निर्णय आपली प्रेस घेणार आहे आणि त्या माध्यमातून आपली भूमिका आहे ती स्पष्ट करणार आहेत. धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीसाठी. थँक्यू. तर या सगळ्याचे निकालाचे अर्थ आपल्याला जाणून घ्यायचेच होते. तर हे होते ॲडव्होकेट नकुल पारसेकर. त्यांनी अतिशय साध्या सोप्या भाषेत सगळे मांडणी केलेली आहे, निकालाचे अर्थ समजावून सांगितलेले आहेत. मात्र आता अध्यक्ष काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि सगळ्यात कळीचा मुद्दा ठरला तो ठाकरेंचा राजीनामा. या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवणार आहोत.
महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा महाफैसला. आज सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातला जो काही सत्ता संघर्ष गेले काही महिने सुरू आहे त्याच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण असा निकाल दिलेला आहे. आणि या निकालानुसार काय आपल्या कोकणामध्ये पुढची समीकरणं काय असतील आणि एकूणच या निकालाचा परिणाम आपल्या सिंधुदुर्गावरती कशा काय होईल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. कोकणसाद लाईव्ह आणि कोकणसादचे संपादक मुख्य संपादक सागर चव्हाण यांच्याबरोबर. सागरजी, अत्यंत महत्त्वाचा असा निकाल आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. गेली कित्येक दिवस या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची वाट लोक बघत होती, राजकारणी बघत होते आणि आज अखेर तो दिवस आलेला आहे, निकाल झालेला आहे. काय एकूणच परिस्थिती राहील या निकालानंतरची? खरं आहे देवयानीजी, म्हणजे जर पाहिलं असेल तर संपूर्ण देशाचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या निकालाकडे लागलं होतं. कारण जरी एका राज्याचा निकाल जरी असला तरी महाराष्ट्राकडे पाहताना त्याचं लक्ष हे राज्याचं अगदी जगाचं लक्ष असतं. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर हा निकाल या अगोदरच लागला पाहिजे होता. पण आता अगदी म्हणजे 10 महिने उलटून गेले आणि आज निकाल लागेल, उद्या निकाल लागेल, याची फार मोठी उत्कंठा ही जनतेमध्ये होती आणि शेवटी तो निकाल आज लागलेला आहे. दिव्याजी, मी जर तुम्ही विचारत असाल की एकूणच आजचा हा जो निकाल लागलेला आहे तर या निकालाचं अगदी एका वाक्यात आपण जर त्याचं विश्लेषण करायचं असेल तर कशा पद्धतीने करू असं जर आपल्याला जर सांगायचं असेल तर थोडक्यात म्हणजे एका वाक्यातच मी सांगतो. कोर्टाने म्हणजे एखाद्याच्या चुका दाखवायच्या काय पण त्याला सजा द्यायची नाही, तसं आज ह्या निकालाचं वर्णन आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने या सर्व प्रोसेसमध्ये नेमक्या काय चुका झालेल्या आहेत त्या दाखवल्या आहेत पण त्या सरकारला सजा दिलेली नाही आहे. आणि त्यामुळे याचा फार मोठा दिलासा हा शिंदे सरकारला मिळालेला आहे. आणि एकूणच जे काही म्हणजे मुळातच ह्या निकालाला किंवा ह्या निर्णयाला फार उशीर लागलेला आहे. 10 महिने त्यासाठी लोकांना वाट बघावी लागलेली आहेत. आणि खऱ्या अर्थानं जनतेमध्ये पण ह्या बाबत फार मोठा आक्रोश होता, असंतोष होता. आणि शेवटी आज जो निकाल आहे तो सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. अनेक ताशोरे ओढलेले आहेत. मग अगदी राज्यपाल असतील, मग ज्या पद्धतीने गोंगावलेंची जी पदोत्पत्ती नेमणूक झाली ती बेकायदेशीर आहे ती पण त्यांनी ठरवली. त्याच्यानंतर त्यांनी बजावलेला व्हीप पण बेकायदेशीर आहे. अशा चुका ह्या कोर्टाने दाखवल्या पण सरकार त्यांनी हे केलेले आहे, म्हणजे सरकारला दिलासा दिलेला आहे. म्हणजे थोडक्यात अशा पद्धतीने की चुका दाखवलेल्या आहेत आणि त्यांनी सरकारला देखील दिलासा दिलेला आहे. त्यामुळे थोडक्यात जर पाहिलं असेल तर आज शिंदे सरकारला फार मोठा हा दिलासा मिळालेला आहे. एकूणच सरकार कोसळणार की तेच सरकार राहणार याच्याबद्दल अनेक चर्चा तर्क हे आज सकाळपासूनच नव्हे तर गेल्या मागच्या 10 महिन्यामध्ये सुरू होते. आणि तुमचा जो प्रश्न होता की या सगळ्या आता निकालाचा नेमका परिणाम हा कोकणच्या राजकारणावर कसा काय होईल. मुळातच शिंदे सरकार सत्तेवर येण्यापासून किंवा ठाकरे सरकार सत्तेवर असेपर्यंतचं ह्या एकूणच राजकीय ह्या सगळ्या काही घडामोडी घडत होत्या तर त्या घडामोडींमध्ये जर पाहिलं असेल तर कोकण हे केंद्रबिंदू होतं बरोबर ह्या एकूण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये. आणि त्यामुळे या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या ह्या सत्ता संघर्षामध्ये कोकण हे केंद्रबिंदू असल्यामुळे आता या सगळ्या गोष्टीच्या कोकणच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार आहे हा तुमचा प्रश्न होता. आणि ते निश्चित याचा देखील आपण अभ्यास करणं हे फार गरजेचं आहे. कारण आता अवघं 1 वर्ष राहिलेलं आहे. येणाऱ्या या कालावधीमध्ये इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता विधानसभा आणि लोकसभा आहे. आणि ह्या दोन्ही कदाचित एकाच वेळी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे फार अवधी देखील फार कमी आहे. आणि त्यामुळे तुम्ही जो मला प्रश्न केलेला आहे तर नुसतं याचे पडसाद का उमटतील यापेक्षाही आता खऱ्या अर्थाने ज्या काही घडामोडी राजकीय आहेत त्या अगदी जलद गतीने घडणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं असेल तर आता जे शिंदे गटामध्ये जे इथले आमदार गेलेले आहेत, मग आपण जर या तळ कोकणातला जर विचार केला असेल, सिंधुदुर्ग रत्नागिरीचा जर विचार केला असेल तर त्यामधलं जी नावं आहेत दीपक केसरकर असतील, मग अगदी आपल्या रत्नागिरीमध्ये उदय सामंत असतील, तर ह्या लोकांचं आता नेमकं काय होणार आहे किंवा एकंदरीत जे शिंदे गटामध्ये न जाता आता जे ठाकरे गटासोबत राहिलेले आहेत, मग वैभव नाईक असतील, तिथे राजापूरमध्ये आपले राजन साळवी असतील, तिकडे भास्कर जाधव असतील, तर आता या सर्व लोकांना आता आपली एक मूठ बांधावी लागणार आहे.
आता या आजच्या निकालानंतर, कारण यांच्या देखील जे काही संघटनात्मक ज्या काही हालचाली होत्या ह्या थोड्याशा या निकालामुळे ठप्प झालेल्या होत्या, पण आजपासून या सर्व घडामोडींना अगदी मोठ्या हालचाली आता सुरू होतील. ह्या सर्व हालचाली अगदी आता फास्ट गतीने त्या सुरू होतील. याचं नेमकं कारण हेच आहे की आता मुळातच शिवसेना म्हटलं की कोकण आणि कोकण म्हटलं की शिवसेना, हे जे राज्यामध्ये ही एक अशी फ्रेम गेलेली होती, त्या फ्रेमला आज तडा गेलेला आहे खऱ्या अर्थाने. कारण शिवसेनामध्ये फुटली आणि त्यामुळे कोकणातल्या पण शिवसेनेला उभा तडा गेलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला जरी शिंदेंना मूळ शिवसेना मिळाली असेल, त्यांना चिन्ह मिळालं असेल, तर त्यांच्या दृष्टीने हे फार दिलासा देणारी गोष्ट आहे, त्यांच्यासाठी ती जमेची बाजू आहे. पण ठाकरे गटाला आता फार मोठी इथे कसरत करावी लागणार आहे. कारण तुम्ही पण आता गेली 27 वर्ष या पत्रकारितेमध्ये आहात. आंबीहून ह्या सर्व राजकीय घडामोडी किंवा इथलं प्रत्येक निवडणुका हे आपण जवळून पाहिलेल्या आहेत. तर हे जे आपण जेव्हा ग्राउंडवर फिरत असताना जर आपण बघितलं असेल तर शिवसेनेचं चिन्ह किंवा शिवसेना हे नाव अगदी हृदयात कोरलेलं होतं. म्हणजे अनेकदा आम्ही जेव्हा फिरत असायचो ग्राउंडवर तेव्हा अनेक लोकांना उमेदवार माहिती नसायचा. आणि हे मी पाहिलेलं आहे. मागच्या लोकसभा इलेक्शनला मी जेव्हा राजापूर किंवा अगदी चिपळूण या भागामध्ये, तिथल्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा गेलो होतो, तर त्यांना मी विचारलं की तुमचं उमेदवार कोण आहे शिवसेनेचं, तर त्यांना उमेदवाराचं नाव माहिती नव्हतं. मग मी त्यांना विचारलं तुम्हाला नाव माहिती नाही पण तुम्ही मतदान कोणाला करणार. म्हणजे अक्षरशः अशा महिला होत्या की त्यांना दिवसभराचं पाणी मिळत नव्हतं. म्हणजे ज्या आपल्या मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्यापैकी तिथे पाणी त्यांना नव्हते. त्या विहिरीमध्ये त्या अक्षरशः सकाळी येऊन ती घागर ठेवायचे आणि ती संध्याकाळी ती घागर भरायची, अशी परिस्थिती होती. म्हणून मी त्यांना तो प्रश्न विचारला की तुम्ही मतदान करताय, तुम्हाला पाण्यासाठी तुम्हाला हा दिवस पूर्ण घालावा लागतोय, आणि म्हणून मी त्यांना तो प्रश्न केला की तुमचे इथले उमेदवार कोण आहेत. तर त्यांना उमेदवार माहिती नव्हते. पण मी त्यांना विचारलं मग तुम्ही मतदान कोणाला करणार, तर ते म्हणाले बाणाला. म्हणजे असा प्रत्येकाच्या तो हृदयामध्ये हा बाण कोरला गेलेला होता. आणि आज अक्षरशः तो धनुष्य बाण हा शिंदेंकडे आहे. त्यामुळे याचा फार मोठा परिणाम हा ठाकरे गटाला बसू शकतोय. आणि त्यामुळे सगळ्यात मोठी कसरत जी करावी लागेल, जरी ठाकरे गटाकडून बोललं जात आहे की मूळ शिवसैनिक हा तसाच आहे, तो शिवसेनेशिवाय लिप्त होणार नाही, हे सगळं जरी मान्य असलं तरी शेवटी जेव्हा निवडणुका येतात तेव्हा चिन्ह फार महत्त्व असतं. कारण चिन्हाशिवाय काय निवडणुका होत नाही. त्यामुळे हा जो चिन्हाचा जो विषय आहे तर हा रुजवण्यासाठी आज ठाकरे गटाला फार मोठी मेहनत घ्यावी लागेल. आणि त्यामुळे ज्या हालचाली म्हणताय तुम्ही त्या अगदी जलद गतीने यामध्ये सुरू होतील. म्हणजे मी किंबहुना एवढं म्हणेन की जे आत्ता शिंदे गटासोबत जे दीपक केसरकर आहेत म्हणा किंवा अगदी उदय सामंत असतील, यांना चिन्हासाठी फार मोठी काही कसरत घ्यावी लागत नाही, पण त्यांना संघटनात्मक दृष्ट्या फार मोठी कसरत घ्यावी लागणार. कारण जरी चिन्ह त्यांच्याकडे असलं, जरी त्यांच्याकडे पक्ष जरी असला, तरी आज कार्यकर्ते नाही आहेत. ते कार्यकर्ते आता त्यांना तळागाळामध्ये उभे करावे लागणार आहेत. ह्या निकालाने जरी त्यांना दिलासा मिळाला तरी संघटना आता उभी करावी लागेल. आणि हा सगळ्यात फार मोठा त्यांच्यासमोर असणारं हे मोठं आव्हान असेल. आणि दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला असेल, जरी हा शिंदे गटाला जरी दिलासा मिळाला असेल, तर आता आपण जर सावंतवाडीचाच जर विचार केला, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा तळ कोकणातला शेवटचा विधानसभा मतदारसंघ, तर याचा जर तुम्ही विचार केला तर आजच्या घडीला इथे दीपक केसरकर हे देखील कॅन्डिडेट आहेत, उद्याचे विद्यमान अगदी दावेदार आहेत. पण आज त्याचबरोबर इथे भाजप मोठ्या शक्तीने इथे उतरलेली आहे. राजन तेली अगदी आपली इथे मूठ बांधताना दिसत आहेत. आणि त्यामुळे जरी हा संघर्ष जरी शिवसेनेमधला जरी असेल तरी तो भविष्यात येथे भाजपच्या दृष्टीने देखील हा संघर्ष उभा राहू शकतो. कारण भाजपला देखील आजच्या घडीला तळ कोकणामध्ये भाजपचा एकच आमदार आहे नितेश राणेंच्या रूपाने, नाहीतर ह्या तळ कोकणामध्ये भाजपचा एकही आमदार नाही आहे. त्यामुळे भाजपच्या दृष्टीने देखील जर पाहिलं असेल तर आजच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे 3 आमदार आहेत त्यापैकी किमान 2 तरी याच्यावर ते दावा करणार आहेत. आणि हे सर्व निर्माण करण्यासाठी भाजप आपली इथे शक्ती लावणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी ह्या सर्व हालचाली आता अगदी जलद गतीने होणार आहेत. भाजपकडून जरी भाजप आणि शिंदे सेना जरी एकत्र जरी असली तरी उद्या जागा वाटपावरून देखील यांच्यामध्ये मोठा संघर्ष उभा राहू शकतो. आणि ज्या पद्धतीने भाजप आपली इथे शक्तीपणाला लावलेली आहे, एकूणच त्यांना कोकणामध्ये भाजपमय कोकण करायचं आहे. त्यामुळे आणि हे तुम्ही पण पाहिलं असाल, मागच्या ज्या ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, इथल्या ज्या काही सहकार्याच्या बाबतीत निवडणुका झाल्या, अगदी काल परवा झालेली अगदी बाजार उत्पन्न समितीमध्ये देखील भाजपने आघाडी घेतली.
त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुकींमध्ये भाजपने आपला झेंडा रोवला आहे आणि भविष्यातील ह्या ज्या काय आमदारकीच्या निवडणुका आहेत, येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीमध्ये, त्याच ताकदीने भाजप उभी राहणार आहे. त्यामुळे त्यावेळी शिंदे गटाला आपलं अस्तित्व सिद्ध करणं हे देखील फार मोठं आव्हान असेल आणि त्याचबरोबर तिकडे ठाकरे गटाला देखील आपलं आव्हान हे निर्माण करावं लागेल. आणि एकंदरीत या निकालाचे जे काय तुम्ही मला विचारलात की भविष्यातील पडसाद हेच असतील की हा संघर्ष वाढणार आहे कोकणामध्ये, हा संघर्ष आपली ताकद दाखवण्यासाठी त्याच्याच वाढणार आहे. अगोदर म्हणजे हा संघर्ष तर वाढेल, बरोबर. परंतु आता सध्याला जे काही सर्वोच्च न्यायालयाने जो काही आता निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये जो प्रतोद नेमलेला होता त्याची नेमणूक सुद्धा त्यांनी अवैध ठरवलेली आहे. आणि प्रतोद जर अवैध त्याची जर निवड जर अवैध ठरवलेली आहे तर पक्षप्रतोदने जो काही व्हीप बजावलेला होता तो देखील अवैध ठरू शकतो. आणि तो जर अवैध जर ठरला तर ऑटोमॅटिकली 16 आमदार आहेत त्यांची निवड सुद्धा ते सुद्धा अपात्र होऊ शकतात. अशा पद्धतीचं म्हणजे एक ट्विस्ट आहे. हा जो निकाल आहे हा सरळ नाहीये. त्याच्यामध्ये प्रत्येक त्यांचे जे मुद्दे आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांमध्ये ट्विस्ट आहे. राज्यपालांचा जो काही विषय आहे तो एक वेगळा आहे, त्याच्यानंतर प्रतोद निवड हा एक वेगळा विषय आहे, त्याच्यानंतर पक्षचिन्ह हे आपलं हे नाहीये हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्षांकडे, विधानसभा अध्यक्षांकडे त्यांनी लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा म्हणूनही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे चारही मुद्द्यांचा जर एकत्रित जर विचार केला तर प्रत्येक मुद्दे हे स्वतंत्र आहेत आणि प्रत्येक मुद्दे हे ट्विस्ट करणार आहेत. त्यामुळे आत्ताच्या घडीला आपण जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष पुढचा जे काही त्याच्यावरती कार्यकरण करत नाही तोपर्यंत आपण निश्चित काय होईल किंवा आणखीन याच्या पुढे याच्यामध्ये कायद्याचा आणखीन कसा काय कस लावला जाणार आहे हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं किंवा ह्याचं ठरणार आहे. हे तर आहेच. याच्यामध्ये तुम्ही काय सांगाल, कारण हा फार महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. म्हणजे मी सुरुवातीलाच देवयानीजी सांगितलं होतं की कोर्टाने काय केलं आहे, तुमच्या फक्त चुका दाखवलेल्या आहेत पण निर्णय त्यांनी अध्यक्षांकडे दिलेला आहे. आणि आत्ताच्या घडीला अध्यक्ष नार्वेकर आहेत आणि त्यामुळे अध्यक्षांनी निर्णय द्यायचा आहे. मग तो 1 तासामध्ये द्यायचा असेल नाहीतर तो 48 तासामध्ये द्यायचा आहे. तो अध्यक्षांकडे निर्णय आणि अध्यक्ष जो काय निर्णय देतील त्याच्यावर नंतर मग तो ठाकरे गटाने तो मान्य करावा न मान्य करावा हे त्यांचा विषय आहे. साहजिकच अध्यक्ष हे आत्ताच्या घडीला हे भाजपचे आहेत आणि ते साहजिकच तो निकाल 16 आमदारांच्या बाजूनच देतील. म्हणजे आजच्या घडीला हे उघडपणे आपण सांगू शकतो. ओके, म्हणजे यासाठी कोणत्याही मोठ्या राजकीय विश्लेषकाची काही गरज नाहीये. कोणी सांगू शकेल की अध्यक्ष हे 16 आमदारांना हे पात्रच ठरवणार आहे, अपात्र थोडीच ठरवणार आहे. मग ते पात्र ठरवल्यानंतर अध्यक्षांना फक्त ते पात्र किंवा पात्रच हाच निर्णय द्यायचा आहे. उद्या त्यांनी तो पात्र म्हणून निर्णय दिल्यानंतर ठाकरे गटाकडून पुन्हा त्यावर याचिका दाखल केली जाईल. मग तो पुन्हा ते हायकोर्टाकडून पुन्हा ते सुप्रीम कोर्टामध्ये जाईल. असा हा खेळ सुरू राहणार आहे. म्हणजे पुढच्या 2024च्या इलेक्शन पर्यंत हा जो काही प्रकार आहे हा तिथपर्यंत चालू राहील आणि एप्रिल मार्च मध्ये हा जो काही आहे ते थांबेल आणि ऑटोमॅटिकली सगळंच म्हणजे जेव्हा कार्यकाल संपल्यामुळे रेग्युलर निवडणुका लागतील आणि पुन्हा हे सगळं जसं ह्याच एकूणच ह्या सगळ्या प्रकरणामधलं जर तुम्ही एक महत्वाची गोष्ट जर बघितली असाल तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने अगदी ठोसपणे सांगितलेलं आहे की राज्यपालाने बहुमत चाचणी बोलवण्याची काही गरजच नव्हती. आणि जे काय त्यांनी कारण दाखवलं ओके आमदारांचं की आमदारांना भीती वाटत होती, हे जे काय कारण होतं हे कारण बहुमत चाचणीसाठी योग्य नव्हतं हे स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलं. म्हणजे राज्यपालांचे देखील चुकी जी आहे ही सुप्रीम कोर्टाने दाखवून दिली आहे. होय, पण त्याचबरोबर सागरजी सुप्रीम कोर्टाने हे पण सांगितलेलं आहे की ठाकरेंनी राजीनामा द्यायला नाही पाहिजे होता. जर तो दिला नसता तर आज त्यांचं सरकार परत आलं असतं. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्यांचा सल्ला घेतला किंवा ज्यांच्या सल्ल्याने ते पुढे गेले अशा शरद पवारांनी देखील त्यांना सांगितलं होतं की तुम्ही राजीनामा देऊ नका. बरोबर आहे. या पार्श्वभूमीवरती हा जो काही प्रकार आहे किंवा हे जे काही प्रकरण आहे ते कशा पद्धतीने आपण एकंदरीत आजच्या निकालातला जो काही ठळक मुद्दा आहे तो हाच आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने पण निकाल देताना हेच सांगितलं, त्यांनी सुप्रीम कोर्टावर आपल्यावर ठपका ओढून घेतलेला नाही आहे. त्यांनी ठपका हाच ठेवला आहे की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला ओके, तो राजीनामा न देता त्यांनी बहुमत चाचणी घ्यायला पाहिजे होती. आणि बहुमत चाचणीमध्ये जर ते अपयशी ठरले असते तरी जो काय पक्षांतर्गत जो कायदा होता तो आमदारांना लागू झाला असता. पण त्यांनी बहुमत चाचणीच न घेतल्यामुळे
काय तो कायदा आजच्या घडीला त्यांना ते लावू शकत नाही. बरोबर. त्यामुळे मुळात ही फार मोठी चूक आहे. आणि एकूणच आजच्या निकालाचा जर तो काही ठळक जो मुद्दा असेल ना, तर हाच आहे जो तुम्ही म्हणताय की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर आज निकाल वेगळा असला असता. बरोबर. ओके. त्यामुळे ह्या चुका ॲक्च्युली जसं आता तुम्ही म्हणालात की म्हणजे ज्यांना आम्ही राजकारणातले आपण महर्षी म्हणतात, ते अगदी चाणक्य म्हणतात, ते शरद पवारांनी स्वतः त्यांना सल्ला दिला पण त्यांनी ते ऐकलं नाही. आणि त्यामुळे निश्चितच त्यांच्या कदाचित राजकीय याच्यामध्ये त्यांचा मास्टर माइंड कोणतरी वेगळा असेल, त्यामुळे ती सहानुभूतीची एक लाट घेण्यासाठी देखील त्यांनी तो केलेला प्रयत्न असू शकतो. आता सहानुभूतीची लाट म्हणताय, मगाशी आपण म्हणालात की कोकणामध्ये, कारण कोकण म्हटलं की शिवसेना हे समीकरण पहिल्यापासूनच जुळून आलेलं होतं. सध्याच्या वातावरणामध्ये म्हणजे गेली काही वर्षांमध्ये, आताच रिसेंट आपण बघूया बारसू प्रकरण होतं. बारसूमध्ये देखील शिंदे सरकार म्हणजे शिंदेचं एक बाजू आणि दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं हे दोघांनी अत्यंत जिकिरीने तो प्रश्न धसास लावण्याचा, तो प्रश्न पुढे नेण्याचा प्रयत्न दोघांनी अत्यंत फार हिमतीने आणि अगदी टोकाला जाऊन केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता जसं तुम्ही म्हणालात की आपले दीपक केसरकर जे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, शालेय शिक्षण मंत्री आहेत, पक्ष मुख्य प्रवक्ते होते ते शिंदे सरकारचे, उदय सामंतांसारखे खंदे नेतृत्व शिंदे सरकारकडे गेलेलं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं, पक्षचिन्ह, शिवसेना आणि ओळख या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर निश्चितच दोघांना कठीण आहे, हे बरोबर आहे. दोघांना पुढची इलेक्शन लढणं हे कठीण आहे, हे बरोबर आहे. परंतु पक्षीय मतभेद जे आहेत, ज्यांचा उल्लेख तुम्ही आपल्या सावंतवाडी मतदारसंघापासून केलेला आहे, तसेच कमी अधिक प्रमाणामध्ये तिकडे रत्नागिरीत, रायगडमध्ये आणि सिंधुदुर्गात देखील आहेत. त्याचा परिणाम 2024च्या इलेक्शनच्या अनुषंगाने जर आपण बघितला तर कितपत होईल? नक्कीच. म्हणजे आता जास्त काय अंतर लांब नाहीये. अगदी आता कर्नाटकचा निकाल जाहीर होईल. आता कर्नाटकचा निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागतोय यावर देखील इथली समीकरणं फार मोठी अवलंबून आहे. नुसती फक्त कोकणची नव्हे तर राज्यासह संपूर्ण देशामध्ये याचा सगळा मॅसेज जाणार आहे. निश्चितच आजच्या दृष्टीने जर पाहिलं असेल, जे काही एक्झिट पोल आलेले आहेत ते एक्झिट पोलमधून काँग्रेस तिथे आघाडीवर असेल अशा पद्धतीने बोललं जात आहे. राजकीय विश्लेषक जे आहेत ते देखील अगदी उघडपणे सांगतायत, अगदी ठामपणे सांगतायत की तिथे काँग्रेसची सत्ता बसेल. पण आजच्या घडीला तिथे फार मोठी निर्णायक असेल तो JDS पक्षच तिथे फार मोठा निर्णायक असणार आहे. पण एकंदरीत जर पाहिलं असेल देवयानीजींना तर जसा तुम्ही आत्ता बारसूचा मुद्दा बोललात, ॲक्च्युली बारसूच्या प्रकरणामध्ये म्हणजे रिफायनरीच्या विषयामध्ये देखील उद्धव ठाकरेंनी तोच घोळ केला आहे, जो घोळ त्यांनी ह्या सत्ता संघर्षाच्या वेळी देखील केला. जसा राजीनामा दिला, बहुमत चाचणीला न जाता त्यांनी राजीनामा दिला. अगदी रिफायनरीच्या बाबतीमध्ये देखील उद्धव ठाकरेंनी तोच घोळ केला. म्हणजे जर आत्ता जर बारसू प्रकरण ज्या पद्धतीने चिघळलं आणि त्यानंतर ते शांत देखील झालं आणि तिथे जेव्हा माती सर्वेक्षण झालं किंवा एकूणच त्याच्यानंतर जे राजकीय चिखलफेक झाली, तर त्या चिखलफेकीमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर एक मुद्दा प्रकर्षाने समोर आला, तो म्हणजे उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनीच ती जागा सुचवली. मुळात नाणारमध्ये जो काही विरोध झाला हा संपूर्ण जगाला माहिती होता आणि नाणार आणि बारसू हे अंतर काय जास्त दूर नाही ना, अगदी फक्त एका खाडीचा फरक. बरोबर. इकडे नाणार, मध्येच खाडी आणि त्याच्या पलीकडे बारसू आणि अगदी 20 ते 25 किलोमीटरचं अंतर. म्हणजे जे नाणारमध्ये जे प्रॉब्लेम होते, नाणारमध्ये जे प्रश्न होते लोकांचे, तेच प्रश्न बारसूला देखील असणार. बरोबर. ओके. आणि एका CM पदावर, एका जबाबदार पदावर तुम्ही जेव्हा काल त्यांनी कोकण दौरा केला त्यावेळी तिथे जाऊन त्यांनी ते कातळशिल्पाची भेट घेतली. आता कातळशिल्प हे काय काल परवा तिथे केलेलं नाही ना, हे वर्षानुवर्ष तिथे होतं. मग तुम्ही जर म्हणत असाल की नाही आज रिफायनरीला जर तुम्ही विरोध करताय, 100% विरोध हा व्हायला पाहिजे, आम्ही देखील त्याचं समर्थन करत नाहीये. पण रोजगाराच्या मुद्द्यावर किंवा इतर काही गोष्टी आहेत ज्या आजच्या गोष्टी तुम्ही जर पाहिलं असेल तर फार डेव्हलप झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला सगळ्यात कोकणामधली भीती काय होती की केमिकलची भीती होती, तर आज ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे ना. आणि जसं आपण वारंवार जामनगरच्या रिफायनरीचं उदाहरण देतोय, मग अगदी पानिपतमधल्या रिफायनरीचं उदाहरण दिलेलं आहे. मी स्वतः पानिपतची रिफायनरी बघून आलेलो आहे. मी स्वतः चेंबूरमध्ये, माहुलमध्ये जाऊन रिफायनरी बघून आलेली, जी 50 वर्षापूर्वी तिथे उभारली गेली.
तिथे आम्ही देखील सर्वे केला की तिथे किती लोकांना कॅन्सर आहे, किती लोकांना तिथे त्वचा रोग झालेला आहे. म्हणजे मला तर आठवतं देवयानीजी, जेव्हा इथे रिफायनरी हा शब्द जेव्हा उच्चारला गेला त्यावेळी इथे लोक अगदी उघडपणे जे विरोधक होते ते सांगत होते की उंची खुंटते या रिफायनरीमुळे, उंची. त्यामुळे साहजिक एक पत्रकार म्हणून आमच्या डोक्यामध्ये प्रश्न आला की खरंच असं होतं आहे का. मग आता याचं उत्तर जर आम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला एक तर पानिपतला जावं लागेल, नाही तर माहूलमध्ये जी सगळ्यात जुनी रिफायनरी आहे, तर माहूलमधल्या लोकांची उंची कुठली का. म्हणजे मी जेव्हा माहूलमध्ये गेलो होतो पहिल्यांदा तिथल्या लोकांना तोच प्रश्न केला की बाबा इथे 50 वर्षापूर्वी रिफायनरी झाली, त्या 50 वर्षामध्ये कोणाची उंची कुठली का. ओके, तर ते म्हणजे जे काही समज गैरसमज आहेत त्याची उत्तर अगदी प्रॅक्टिकली आम्हाला मिळाली ना तिथे. ओके, त्यामुळे आजही जे कोण पर्यावरणवादी आहेत त्यातले बरेचसे पर्यावरणवादी हे स्वयंघोषित आहेत. ओके, पण त्या लोकांनी, मी तर म्हणतोय की त्या लोकांनी ह्या प्रश्नांची उत्तरं द्यायला पाहिजे. हा सूर्य हा जयेंद्र त्यांनी हे करायला पाहिजे आणि मग तुम्ही विरोध करा ना. विरोध करायला कोणच, म्हणजे मीडिया म्हणून आम्ही पण देखील ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेतोय ना, आम्ही उत्तरे देतोय त्याची. त्यामुळे निश्चितच मग तसंच जसं तुम्ही म्हणताय की जो प्रश्न बारसूचा विचारला त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी हा विचार पत्र देण्यापूर्वी जे नाणारमध्ये, कारण एवढं तरी उद्धव ठाकरेंना माहिती होतं की नाणार हे आणि बारसू हे राजापूर तालुक्यातच येत आहे. बरोबर. मग राजापूर तालुक्यातला समुद्राच्या अगदी किनाऱ्याला असणारा हा गाव, ठीक आहे, तिथे विस्थापितांची संख्या कमी आहे किंवा तिथे जो काही आपलं इथलं म्हणजे मंदिर हे फार श्रद्धास्थान असतं आणि ते नाणारमध्ये मंदिरांची संख्या फार होती आणि त्यामुळे तो श्रद्धेचा प्रश्न निर्माण तिथे झालेला. आणि बारसूमध्ये तेवढं प्रमाण नव्हतं, मंदिरं नव्हती, स्थलांतरित जे प्रमाण होतं ते फार नव्हतं तिथे. आणि त्यामुळे ठीक आहे, तुम्ही तो बारसूचा पर्याय निवडला आणि त्या पद्धतीचं पत्र तुम्ही दिला. पण पत्र देण्यापूर्वी जे आत्ता तुम्ही जे दौरे केला, तुम्ही जे प्रत्यक्ष येऊन पाहिलं, तर ते पत्र देण्यापूर्वी तुमची देखील जबाबदारी होते की हे प्रश्न हे पाहणं. त्यामुळे हा जो काय घोळ आहे ना काय, तो हा सगळ्या कोकणच्या वातावरणाला बिघडणारा ठरलेला आहे. कोकणचं वातावरणात यामुळे आज काय झालं की कोणते प्रकल्प आलं की त्याला कोकणातले माणूस हा विरोध करतोय, पण नक्की विरोध कशासाठी करतो त्याचं उत्तर कधीच सांगितलं जात नाहीये. खरं आहे, नक्की आहे. म्हणजे तुम्ही जर निसर्ग आमचा जर आहे तर निसर्गाशी निगडीत असणारे व्यवसाय इथे उद्योगधंदे सुरू व्हायला पाहिजे या मताचे आजही आम्ही देखील ठाम आहोत. आणि त्या दृष्टीनं पण मग हा पत्र देताना हा विचार व्हायला पाहिजे होता. बरोबर. एका जबाबदार माणसाकडून हा पत्र देताना हा विचार व्हायला पाहिजे होता की बाबा ह्या कोकणच्या निगडीत असणाऱ्या निसर्गाशी हा प्रकल्प आहे का. कोणी शेमडापोर पण सांगू शकला असता. पण आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला असं वाटते का की बारसू किंवा तत्सम मुद्दे हे जेव्हा इलेक्शन येते त्यावेळेस ते फार प्रकर्षाने पुढे आणले जातात. 2024च्या मिड नंतर म्हणजे 2024च्या इलेक्शन नंतर सप्टेंबर ऑक्टोबर नंतर बारसू पुन्हा एकदा बासनात गुंडाळलं जाईल आणि ते नंतर पुढच्या 5 वर्षांनी किंवा 4 वर्षांनी पुन्हा एकदा त्याची फाईल ओपन केली जाईल. देवयानीजी, तुम्ही पाहिलं असेल जैतापूर आंदोलन, जैतापूर प्रकल्प, एनरॉनचं काय झालं. हे इलेक्शन पुरते 1 वर्षावर इलेक्शन आहे आणि ते इलेक्शनचेच मुद्दे असतात. ते फक्त याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतंय ना, आपल्या कोकणी माणसाचं नुकसान. आज एनरॉन सारखा प्रकल्प झाला ना, मोठा संघर्ष झाला, मोठी आंदोलनं झालं, शेवटी प्रकल्प झाला. पण आज तो फ्रेंच कंपनीने तिथून काढता पाय घेतल्यामुळे तो बंद आहे. नुकसान कोणाचं झालं. प्रकल्प इथलं हे झालं, आंदोलन झालं, सगळं झालं. आपल्या अगदी जवळचं इथलं कळणे मायनिंग, हो, मोठा संघर्ष झाला. असा संघर्ष आम्ही देखील आमच्या पत्रकारितेत पहिल्यांदाच पाहिलं. पुरं गाव होतं त्यामध्ये. ओके, आणि तरी पण झालं ना. म्हणजे इथे फक्त हे मुद्दे जे आहेत हे फक्त राजकीय मुद्दे असतात. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे मुद्दे उपस्थित केले जातात आणि आजच्या घडीला हेच झालंय. याचा फायदा राजकारणी करून घेणार. 2024च्या इलेक्शन मध्ये मी आज सांगतोय बारसू रिफायनरी हाच सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आणि याच्यावरच राजकारण चालणार, याच्यावरच राजकारण इथलं तापणार आणि याच्यावर कोकणी माणूस यामध्ये भरकटणार. बरोबर. एकूणच जर बघितलं आपण कोकणाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आणि सिंधुदुर्गच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये इथलं जे राजकारण आहे हे नारायण राणे यांच्या भोवती बऱ्यापैकी बरोबर फिरत असलेलं आपण बघितलेलं आहे. मग ते शिवसेनेत असो, ते काँग्रेसमध्ये गेलेले असो किंवा आता ते भाजपमध्ये आलेले असो, यात ते ज्या वेळेस जिथे जिथे असतात तिथे नारायण राणेंच्या भोवती निश्चितच राजकारणाचे ते केंद्रबिंदू असतात संपूर्ण सिंधुदुर्गच्या दृष्टिकोनातून.
गेल्या काही वर्षांमध्ये जर बघितलं तर नारायण राणेंचा भाजपमध्ये झालेला प्रवेश, त्यांना मिळालेलं केंद्रातलं अत्यंत महत्वाचं असं पद, बरोबर, आणि त्याच पार्श्वभूमीवरती आमदार नितेश राणे यांनी इथे पुन्हा एकदा जी काही सुरू केलेली आहे त्यांची वाटचाल, आणि त्याच्याच बरोबर त्यांच्या बरोबरीने किंबहुना त्यांच्याही पुढे जाऊन माजी खासदार निलेश राणे यांनी सुद्धा आता पुन्हा एकदा झंझावात सुरू केलेला आहे दौऱ्यांचा वगैरे वगैरे, म्हणजे असा पूर्णपणे नारायण राणेंना, नितेश राणेंना आणि निलेश राणेंना आता भाजप सारख्या पक्षाचं अत्यंत भक्कम असं पाठबळ आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि गेल्या काही निवडणुका जसं तुम्ही म्हणालात की बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, बँकेची इलेक्शन झाली, ग्रामपंचायतीच्या इलेक्शन झाल्या, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाजपला मत मिळालेलं आहे किंवा भाजपकडे लोकांनी कल दिलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल, बारसूचं प्रकरण, आपल्या इथले स्थानिक मुद्दे, कारण बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो अद्याप सॉल्व्ह होऊ शकलेला नाही. आज अजूनही आपल्याकडची मुलं ही मुंबई पुण्याकडेच जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथल्या मतदारांना कन्व्हिन्स करण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीचं राजकारण पुढे असेल असं तुम्हाला वाटते? नक्की देवयानीची, तुमच्या ह्या मुद्द्यावर मी नक्कीच बोलेन, पण आत्ता महत्त्वाची अपडेट आलेली आहे आपल्या हाती. म्हणजे जो मगासपासून आपण एक मुद्दा घेतोय की उद्धव ठाकरेंनी राजीनामा देता कामा नये, बहुमत चाचणीला त्यांनी सामोरे जायला पाहिजे होतं, आणि आजच्या या एकूणच निकालाचं जो काही ठळक हे होता आणि निकाल जो शिंदे गटाच्या बाजूने लागला त्याचं नेमकं कारण होतं की उद्धव ठाकरेंनी दिलेला राजीनामा. आत्ताच उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झालेली आहे, आत्ताच त्यांना नितेश कुमार देखील भेटायला आलेत बिहारचे, आणि हे सगळं सुरू असताना त्यांनी देखील आत्ता आपली उघड प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रतिक्रिया दिली काय की गद्दारांनी माझ्यावर अविश्वास आणलेला मला चालला नसता आणि म्हणून मी राजीनामा, म्हणजे त्यांनी आपली चुकी मान्य केलेली आहे. म्हणजे ठीक आहे, राजकीयदृष्ट्या तो माझा चुकीचा निर्णय होता, ओके, पण गद्दारांनी माझ्यावर अविश्वास आणलेला चालला नसता मला आणि म्हणून मी तो राजीनामा दिला घाईने. म्हणजे आज त्यांनी आपली चुकी ही अप्रत्यक्षरित्या उघडपणे मान्य केलेली आहे, आणि आज ही चुकी संपूर्ण एकंदरीत महाविकास आघाडीला ही घातक ठरलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलेलं आहे, ओके. आणि आत्ताच्या घडीला जर पाहिलं असेल तर महाविकास आघाडीमध्ये जे काही त्यांच्या वज्रमूठमध्ये सध्या जे काही सुरू आहे ते एकूणच संपूर्ण महाराष्ट्राची जनता पाहते आहे. देशामध्ये या सगळ्या चर्चेचा विषय आहे. आजच त्यांना नितेश कुमार भेटायला आलेले आहेत, म्हणजे देश पातळीवर देखील एक मोठी वज्रमूठ मारण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. आता येतो आपण कोकणावर. म्हणजे एकंदरीत हे सगळं पाहिलं असेल तर आजच्या घडीला कोकणातील शिवसेनेला जो काही एक मोठा सुरुंग लागलेला आहे, ओके, म्हणजे जर आज याच्यामध्ये फार मोठं नुकसान झालं आहे. म्हणजे मला वाटतं बाळासाहेब ठाकरे कधीच नतमस्तक झाले नव्हते, पण ते जेव्हा कोकणात यायचे तेव्हा कोकणी जनतेसमोर ते नतमस्तक व्हायचे आणि ते उघडपणे ते सांगायचे. याचं कारण काय होतं की कोकणावर असलेलं आणि कोकणी माणसाने शिवसेनेला दिलेलं प्रेम काय, आणि ह्यामुळे होतं. पण आजच्या घडीला उद्धव ठाकरेने हा विचार करायला पाहिजे होता, आणि याचा 100% परिणाम इथल्या राजकीय आता घडामोडींवर, राजकीय परिस्थितीवर होणार आहे. रोजगाराचा मुद्दा जो तुम्ही म्हणालात की आता एकंदरीत ह्या सर्व हालचालींना वेग आल्यानंतर आता कोकणातील जे काही कळीचे मुद्दे आहेत ते पुन्हा आता उफाळून येणार आहेत, आणि त्यातला रोजगार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि रिफायनरीचा हा विषय त्यामुळेच पुढे आलेला आहे की कोकणामध्ये आज खरी परिस्थिती आहे. म्हणजे आज जर आपलं उदाहरण जर द्यायचं असेल तर आपला सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ याचं जर तुम्ही आजच्या घडीला अंतर काढलं, ओके, तर ते चिपळूणपर्यंत गेलं. उद्या जर हीच परिस्थिती अशीच राहिली, कोकणामध्ये रोजगार नाही आणि काहीच उद्योगधंदे नसेल, तर अख्खा रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा असा एक लोकसभा मतदारसंघ देखील होऊ शकतो भविष्यात. आणि हे काय झालं की इथे तरुण राहत नाहीये. बरोबर, इथे तरुणाला, शिकलेल्या तरुणाला इथे रोजगार नाही आहे. तो नोकरीसाठी मुंबई पुण्यामध्ये जातो आहे, आणि हे जर आत्ता आम्ही जर थांबवू शकलो नाही, मग आता ही जबाबदारी कोणाची आहे? इथले राजकीय लोकांची. कारण जेव्हा राजकारण येतं, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा हेच गाजर दाखवतात नोकरीचं, आणि आतापर्यंत त्याची पूर्तता झालेली नाही आहे. त्यामुळे आता तर मी तर सांगेन ना देवयानीजी की इथल्या प्रत्येक तरुणाने काय याच्यावर जसे जेव्हा असे प्रकल्प येतात आणि जेव्हा अशी चळवळ उभी राहते त्याच्या विरोधातली, तर मुळात इथल्या तरुणांनी, इथल्या कोकणी जनतेने, सुज्ञ जनतेने रोजगाराबाबत आता चळवळ उभी करणं फार गरजेचं आहे, आणि ती होत नाही उभी. आणि म्हणून राजकीय जे पुढारी आहेत ते आपली पोळी सहजरित्या भाजून घेत आहेत.
जोपर्यंत ही चळवळ उभी राहत नाही तोपर्यंत हा मुद्दा निकाली लागणारच नाही. आणि मग ह्या अशाच पद्धतीने निवडणुका आल्यानंतर मग कधी बारसू येणार, कधी नाणार येणार, कधी एनरॉन येणार, कधी जैतापूर सारखे असे अनेक प्रकल्प येतील. आता ह्या खरं तर आजचा चर्चेचा मुद्दा नव्हता, पण आपण शेवटी ह्या मुद्द्यांना कुठेतरी राजकीय किनार आहे म्हणून तो आपण या चर्चेमध्ये हा मुद्दा घेतला. आपण जर असं म्हणत असू की इथल्या पर्यावरण विरोधी आम्हाला प्रकल्प नको, बरोबर, तर मग सिवड सारखा प्रकल्प का आपला इथे होऊ शकला नाही? तुम्ही मगाशी नारायण राणेंचं नाव घेतलात. नारायण राणे आणि कोकण हे एक समीकरण आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. बरोबर. पण नारायण राणेंचा पण हा ड्रीम प्रकल्प होता ना, तो कोकणात व्हायला पाहिजे होता. विषय काय होता? फक्त जमिनीचाच होता. बरोबर. पण तरी पण त्याला विरोध झाला. आज कोकणामध्ये एवढा आपण निसर्ग आहे, कोकणामध्ये अगदी म्हणजे काय म्हणतात ते देवाने असं जे काय अगदी दोन्ही हात असे हे करून अगदी भरभरून सगळं जे काय दिलेलं आहे असं आपण वर्णन करतो. अनेक पर्यावरणवादी काय हे कोकणाची फार मोठी स्तुती करत असतात. पण मग अशा कोकणामध्ये हे पर्यावरणवादी का पुढे आले नाहीत? का या कोकणामध्ये आजच्या घडीला 5 स्टार हॉटेल होऊ शकलं नाही? आज जेव्हा एखादा विदेशी पर्यटक येतो किंवा देश आपल्या अगदी जो उच्च भ्रू असा एखादा पर्यटक आपल्या फॅमिलीसोबत येतो तेव्हा त्याला राहण्यासाठी असं एकही ते हॉटेल नाही जिथे तो आपल्या फॅमिलीला घेऊन राहू शकतो. मग तो गोव्याला जातोय, बरोबर, म्हणजे इथे पर्यटन करतोय आणि राहायला जातोय गोव्याला आणि तिथे पैसा खर्च करतोय. फक्त इथलं पर्यटन बघून जातोय, इथे तो बिसलेली बॉटल पण घेत नाही. बरोबर. ही शोकांतिका आहे ना. मग कोकणाने आम्हाला एवढं दिलं आहे, भरभरून निसर्गाने सगळं दिलं आहे, स्वच्छ समुद्र किनारे दिलेले आहेत, पण अशा कोकणामध्ये 5 तारांकित हॉटेल अजूनपर्यंत का उभा होऊ शकलं नाही? यासाठी कधी हे पर्यावरणवादी पुढे येणार? कधी हे बोलणार? मग हा 5 तारांकित हॉटेल हा काय पर्यावरण विरोधी आहे का प्रकल्प? बरोबर. हा सीवर्ड सारखा प्रकल्प हा काय पर्यावरणाच्या विरोधात होता का? उलट अशा वेळी ह्या पर्यावरणवादी जे आत्ता स्वयंघोषित जे कोकणाबद्दल अगदी भरभरून बोलतायत, ओके, त्यांनी पुढे यायला पाहिजे. बरोबर. त्यांनी सांगायला पाहिजे चला नाणार नको, बारसू नको, सीवर्ड करा. बरोबर. मीडिया म्हणून आम्ही पण ताकद लावू, पण असं होत नाहीये. हे फक्त आपले गाजर फक्त दाखवतात आणि आपली फक्त पोळी भाजून घेत आहेत. मी तर म्हणतोय की म्हणजे जसा राजकारणाचा मुद्दा आला त्यातला रोजगाराचा फार मोठा कळीचा मुद्दा. आज काय परिस्थिती आहे? आज इथे काय परिस्थिती आहे? इथला तरुण शिकतोय. तुम्ही दरवर्षीच्या आपल्या निकालामध्ये बघत असाल तुम्ही, बरोबर, जेव्हा 10वीचा निकाल लागतो, 12वीचा निकाल लागतो, त्या 10वी-12वीच्या निकालामध्ये कोकण अव्वल. 12वी नंतर इथला तरुण जातोय कुठे? बरोबर. आणि आता असंही राहिलं नाहीये की बाबा फक्त कोकणातला तरुण फक्त या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अभ्यासक्रमातच तो पुढे आहे. आता जर पाहिलं असेल तर अगदी काल परवाचं जर उदाहरण द्यायचं असेल तर अगदी जेई नीट सारख्या परीक्षामध्ये तो देखील आपलं चमकतोय इथला विद्यार्थी. मग ही लोक जात आहेत कुठे? म्हणजेच काय की त्यांना रोजगार इथे मिळत नाही, इथे त्यांच्या योग्य अशा नोकऱ्या नाही, त्यामुळे शिकून ते सिंधुदुर्गच्या बाहेर जातात आणि निश्चितच ते त्यांचं म्हणजे त्यात चूक काहीच नाहीये, कारण त्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेला लायक असं क्षेत्र निवडणं म्हणजे याच्यामध्ये इथले राजकीय लोक कमी जबाबदार आहेत किंवा कमी पडतात. आपल्या इथल्या तरुणांना काय पाहिजे? पश्चिम महाराष्ट्रात म्हणा, विदर्भामध्ये म्हणा, हा तिथला माणूस तिथे शेती करतोय, तिथे त्या पद्धतीचे उद्योग व्यवसाय उभा करतोय. हे त्यांनी तिथल्या राजकीय जे पुढारी आहेत त्यांनी आपल्या तिथल्या मातीमध्ये काय होणार आहेत हे ओळखून त्या पद्धतीने तिथे, त्यामुळे तिथे वैभव झालंय. आणि कोकणामध्ये वैभव असून ते वैभवचा आस्वाद घ्यायला ते माणूस राहिलेला नाही. बरोबर. बरोबर. म्हणजे आपले तिथले तरुण पर्यटकासारखे कधीतरी वर्षातून एकदा येणार. बरोबर. ही परिस्थिती आहे आणि याचा कुठेतरी विचार हा इथे आता व्हायला पाहिजे. तुम्ही मगाशी नितेश राणे यांचं नाव घेतलात, निलेश राणे यांचं नाव घेतलं. खरं तर आजच्या घडीला एक तरुण आमदार आहे आपल्या या कोकणामध्ये, तर कोकणातला, आणि तो बीजेपीचा एकमेव असा आमदार आहे. खऱ्या अर्थाने देवगड सारख्या एक म्हणजे जेव्हा देवगडमधून जेव्हा ते पहिल्यांदा निवडणूक लढवून आणि जेव्हा ते निवडून आले तेव्हा मी त्यांना हाच प्रश्न केला होता. त्यांनी देखील सांगताना हेच सांगितलं होतं की देवगडचा जो मागच्या
कित्येक वर्षाचा जो वनवास आहे तो बरोबर. वनवास मला हे करायचा आहे, दूर करायचा आहे. आणि खरी परिस्थिती होती. आज जर देवगडामध्ये जर आपण गेलो तर निदान त्यांनी ते प्रयत्न केले आहेत, पण त्या प्रयत्नांना देखील अजून चालना, अजून गती येणं फार गरजेचं आहे. म्हणजे असे प्रकल्प त्यांनी देशातला पहिला कंटेनरसारखा प्रयोग तिथे केला, कंटेनर थिएटरचा. असं इथे आज जर आपल्या जे बीच एरिया आहे, जे बीच तालुके आहेत, म्हणजे वैभव आपले वेंगुर्ला आहे, देवगड आहे, मालवण आहे, तर या भागामध्ये जर आम्ही समुद्र बघायला गेला आणि मला जर एक दिवस तिथे घालवायचा असेल काय, तर मला तिथे अजून मनोरंजनाचं काही साधनच नाही आहे. बरोबर. मी जर उद्या एखादा पर्यटक आला, आपल्या फॅमिलीला घेऊन आला, देवगडमध्ये आला, तो दिवसभर काय समुद्र बघत राहणार काय, किंवा दिवसभर काय तो मासे मच्छी खात राहणार आहे का? बरोबर. मग त्याला इतर काहीतरी त्याच्या मनोरंजनासाठी तिथे काही गोष्टी, मग आता त्या दृष्टीने त्यांनी तिथे गार्डन उभारलेलं आहे. एखाद्याला फॅमिलीला वाटलं की आता पिक्चर आपल्याला बघायचा असेल, चित्रपटगृहात तो जाऊ शकतो. तर अशा गोष्टीने हे सगळं इथे झालं तरच ह्या गोष्टीचा आपण उपभोग घेता येईल, तरच इथे त्या पद्धतीने तरुण इथलं इथे स्थिरावेल. आज तुम्ही जर पाहिलं असेल काय, तर फार भीषण अवस्था आहे कोकणामध्ये. सर्व काही आहे, पण कोकणच्या दृष्टीने म्हणजे नेहमी नारायण राणेंशी जेव्हा आपण पत्रकार परिषद जेव्हा कव्हर करत असतो तेव्हा नारायण राणे नेहमी सांगतात की इथलं कोकणातलं दरडोई उत्पन्न वाढायला पाहिजे. पण कोकणातलं दरडोई उत्पन्न, जिल्ह्यातलं दरडोई उत्पन्न वाढायला त्या दृष्टीने इथे उद्योग व्यवसाय उभं राहायला पाहिजेत, आणि ते होत नाही आहेत. अनेक तरुणांना उद्योग व्यवसाय करायचे आहेत, पण आज तुम्ही जर आज परिस्थिती कधी इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी बँकांचे अधिकारी, बरोबर, त्यातले त्यांचे मॅनेजर त्यांना समोर इथले तरुणांना घेऊन बसलेत का? कारण आज एकाही बँक, एक जिल्हा बँक जर सोडली तर बाकीच्या कुठच्याही जर बँकांमध्ये आज आपला तरुण जर एखादा प्रकल्पासंदर्भात कर्ज प्रस्ताव घेऊन गेला तर ते असे तो कचऱ्याच्या पेटीत प्रस्ताव टाकतात तसे टाकतात. म्हणजे आणि ही वस्तुस्थिती आहे. हो, बरोबर आहे. कारण त्यांना गॅरंटीच नाही आहे. याच्यामध्ये आम्ही का बँकांची चुकी हवी असं अजिबात म्हणणार नाहीये, बरोबर, पण कुठेतरी ही सगळं चित्र बदलायला पाहिजे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिलेला आहे तो त्याच्यावरती लवकरात लवकर घ्यावा लागणारा निर्णय आणि आगामी सगळ्या इलेक्शनचा कालावधी हा जर विचार केला, कारण राजकारणी माणसं जी असतात किंवा जे पॉलिटिकल लीडर असतात किंवा तिथले त्या भागाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार, खासदार, मंत्री असतात, त्यांनी आपापल्या भागाची एक स्ट्रॅटेजी ठरवायला पाहिजे आणि ती स्ट्रॅटेजी ठरवून पुढे जायला पाहिजे आणि आपल्या भागाचा विकास करून घ्यायला पाहिजे. ही खरं म्हणजे वस्तुस्थिती आहे, परंतु दुर्दैवाने तसं कुठेतरी ते होत नाहीये आणि ती होण्याची गरज आहे. आणि हा जो काही सर्वोच्च न्यायालयाने आज निकाल दिलेला आहे त्याच्यावरती लवकरच पुढचं कार्यकरण होईल. अध्यक्षांकडून 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय लवकरात लवकर होईल आणि या गेले 10 महिने सगळं जे काही कॉन्सन्ट्रेशन झालेलं आहे ते फक्त ह्या सत्ता संघर्षावरती झालेलं आहे. जो विकास आहे, सर्वसामान्य माणसांचा विकास आहे, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आहेत, तिथे कुठेतरी थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं झालेलं आहे, रखडलेले आहेत. कारण ज्या लोकांच्या मार्फत हे सगळं पुढे घेऊन जावं लागते तेच स्वतः संघर्षामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे आता खरी गरज आहे लोकांनी सुद्धा आपली मानसिकता बदलून योग्य तो निर्णय घेण्याची सुद्धा एक गरज आता निर्माण झालेली आहे. देवेंजी, जरा तुम्हाला अडवतोय ते थांबवतो काय. तुम्ही जो विषय म्हणतायत म्हणजे ही परिस्थिती इथल्या सर्वसामान्य माणसांची आहेच आहे. हल्लीच्या हल्ली काही असे जे स्वतः उद्योगधंद्यामध्ये जे इन्व्हेस्टमेंट करणारे अनेक जे गुंतवणूकदार आहेत, भांडवलदार आहेत, तर त्यांची देखील मानसिकता थांबली आहे ह्या निकालामुळे गेले 10 महिने. कारण त्यांना माहित नाही आहे की हे सरकार कधी कोसळेल, दुसरं सरकार कधी येईल, आणि त्यामुळे त्यांची गुंतवणूक त्यांनी थांबवली. हे नुकसान फक्त अवघ्या कोकणचं नाही आहे, संपूर्ण राज्याचं झालेलं आहे. बरोबर. कारण त्यांच्यामध्ये अशी खात्री नाही आहे, त्यांची मानसिकता अशी झाली की कोणत्या वेळी ही सरकार गडगडू शकतं, कोसळू शकतं, आणि मग जेव्हा आम्ही असा पैसा गुंतवला आहे त्याचं काय होईल. आणि त्यामुळे मला तर असं वाटतं की खऱ्या अर्थाने हा जसा शिंदे सरकारला जसा दिलासा देणारा निर्णय आहे ना, तसं आजच्या घडीला आजचा निर्णय मुळात आधी मेन म्हणजे हे इथले जे भांडवलदार आहेत, गुंतवणूकदार जे होते, त्यांच्यासाठी हा दिलासा देणारा निर्णय आहे की निदान त्यांना एवढी तरी खात्री होईल की बाबा हे सरकार आता राहील. बरोबर.
आणि मला तर असं वाटतं की अध्यक्षांनी तो लवकरात लवकर तो 16 आमदारांचा देखील निर्णय निश्चितच. द्यायला पाहिजे, म्हणजे अजून ती काही एक शंका राहायला नको मनामध्ये. बरोबर. हे फार हे आहे, म्हणजे आपल्या कोकणच्या दृष्टीने, राज्याच्या विकासाच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचे आहेत. आणि निश्चितच. त्यामुळे फक्त हे राजकीय मुद्दे नाही आहेत काय, ह्या इथल्या जनसामान्य जनतेला जे काही जगण्यासाठी जे आज काही गरज आहे आणि आज ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणूस जगतोय हे फार अवघड होत चाललेलं आहे. आणि त्यामुळे कुठेतरी हे आता बस झालं आणि त्यामुळे कुठेतरी आता निर्णय व्हायला पाहिजे. आज ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, दिलासा दिलेला आहे. त्यामुळे आज तरी सर्वसामान्य माणसांपासून अगदी जे कोण मोठे गुंतवणूकदार आहेत, अगदी उद्योगपती आहेत, त्यांची तरी मानसिकता झाली की बाबा ठीक आहे, हे सरकार आता राहील आणि त्यामुळे त्या निमित्ताने तरी गुंतवणूक या भागामध्ये वाढेल. आणि आम्ही ते अगदी अपेक्षा करू की या दृष्टीने ते व्हायला पाहिजे. नाहीतर आज परिस्थिती फार अवघड झालेली आहे. म्हणजे कोकणच्या दृष्टीने जर विचार करायला पाहिजे असेल तर कोकणातला माणूस आता फक्त तो शिकला की आता तो बाहेर जायचाच विचार करतोय. बरोबर. हल्लीच्या हल्ली जर तुम्ही जर डाटा घेतला याचा तर अगदी धक्कादायक आकडेवारी समोर येईल. देशातला इथला कोकणातला तरुण हा परदेशात चाललेला आहे नोकरीसाठी आणि तिथे जाऊन तो काय करतोय, हमालीच करतोय, फक्त तो परदेशात जातोय. बरोबर. म्हणजे हमालीसाठी सुद्धा इथे तरुण थांबायला तयार नाहीये. बरोबर. आणि ही फार चिंताजनक बाब आहे. बरोबर. एकूणच या सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्टाने आज जो काही निकाल दिलेला आहे त्याचा जर विचार केला तर गेल्या 10 महिन्यांपासून हा जो काही राजकीय सत्ता संघर्ष सुरू आहे त्यापेक्षा आता सध्याच्या युगामध्ये जर आत्ताचं जर बघितलं तर सर्वसामान्य माणसाच्या जीवन संघर्षाकडे जास्ती प्रकर्षाने लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे या राजकारण्यांनी लवकरात लवकर या सत्ता संघर्षावरती तोडगा काढून सर्वसामान्य माणसाचं जीवन कसं चांगल्या पद्धतीने उंचवेल किंवा त्यांना जगण्यासाठी कशी चांगली संधी मिळू शकेल याच्यासाठी त्यांना दिलेल्या स्वायत्ततेचा किंवा त्यांना दिलेल्या अधिकाराचा वापर ते यासाठी करतील अशी आपण आशा करूया. या संघर्षातून, या राजकीय संघर्षातून आपला महाराष्ट्र लवकरात लवकर बाहेर पडो आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवन संघर्षाच्या अत्यंत चांगल्या कळीच्या मुद्द्यांकडे त्यांनी लक्ष देऊन त्या मुद्द्यांपासून त्यांना सुटका मिळवून देऊ अशी आपण आशा करूया. आणि निश्चितच ती आपली फलद्रूप होईल असंही आपण समजून घेऊया. आणि हा जो काही सत्ता संघर्ष आहे तो लवकरच मिटून जाईल आणि सर्वसामान्य माणसांना त्यांच्या बलबुत्यावरती, त्यांच्या पायावरती उभं राहण्याचं बळ पुन्हा या राजकीय पक्षांकडून, या राजकीय नेत्यांकडून त्यांना मिळेल अशी आशा करूया. धन्यवाद.